दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. त्याचबरोबर मान्यवर मंडळींनी व्यासपीठावर आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. अध्यक्षांना यायला थोडा वेळ आहे. आपण बाकीच्या मान्यवरांना मंचावर आमंत्रित करूया. डॉक्टर चौखंडे, वैशाली चौखंडे मॅडम आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आपलं मंचावर स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम मंचावर आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत पाटील सर मंचावर आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेश गुरंगे सर मंचावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. व्यासपीठावरील मान्यवरांचे पुनश्च एकदा शब्दस्मरणांनी स्वागत करते. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले असे संत गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाताची जाऊ, मैं मेरी झांसी नहीं दूंगी असे ठमकावून इंग्रजांसोबत संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, तसेच स्त्री शिक्षणाची महती ओळखून मुलींना व स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला वंदन करण्यासाठी मी व्यासपीठावरील मान्यवर मंडळींना विनंती करते की त्यांनी प्रतिमेला पुष्पार्पण करून त्यांच्या थोर कार्याला वंदन करावे. आओ प्रभु से हम दुआ मांगे, जिंदगी जीने की अदा मांगे, अपने खातिर तो बहुत मांग लिया है, आओ आज सबके लिए एक भला मांगे, आज सबके लिए भला मांगे. यानंतर विद्यापीठ गीत म्हणण्याकरिता मी सर्वांना आपल्या जागेवर उभं राहण्याची विनंती करते. Surgeon
आयुष्य जरी एका दिवसाचे, काम त्याचे लाख मोलाचे. सुखदुःखात असतो सोबती, फुलांचीही थोर महती. घेऊ शिकवण आपण फुलांकडून, सुख दुःख वाटून घेऊ सर्व मिळून. आयुष्यात असेल आपलाही सुगंध, दृढ होतील ऋणानुबंध, दृढ होतील ऋणानुबंध. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपले जे मान्यवर आहेत त्या सर्वांचं आपण स्वागत करूया. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर वैशाली चौखंडे मॅडम यांचे स्वागत करण्याकरता मी काउन्सिलिंग अँड सायकोथेरपीच्या समन्वयिका मंजुषा वागवते मॅडम यांना आमंत्रित करते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम यांचे स्वागत विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत पाटील सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून लाभलेले डॉक्टर सर यांचेही स्वागत डॉक्टर श्रीकांत पाटील सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. विभागाचे संचालक आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत पाटील सर यांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. म्हणून फक्त पुष्पगुच्छाने स्वागत पुरेसा ठरणार नाही, तेव्हा शब्दसुमनांनी स्वागत करण्याकरता मी PGDN वायासच्या विद्यार्थिनी बबिता आंबेकर यांना मंचावर आमंत्रित करते.
संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा स्वागताचा सोहळा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे ज्ञानरूपी दूत आले एकठाई एक झाले ज्ञानरूपी दूत आले एकठाई एक झाले ते साकार झाले ते साकार झाले बंधू त्यांच्या पाऊला स्वागताचा सोहळा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा ज्ञान हा डोळा मनाचा ज्ञान हा ठेवा गुणाचा ज्ञान हा ठेवा मनाचा ज्ञान हा ठेवा गुणाचा सुज्ञतेचा नम्रतेचा सुज्ञतेचा नम्रतेचा डोल आहे वेगळा स्वागताचा सोहळा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा ही कलेची भूमी माता धन्यतेचा तिलक माथा ही कलेची भूमी माता धन्यतेचा तिलक माथा सज्जनांच्या दर्शनाला सज्जनांच्या दर्शनाला स्वजन आहे थांबला स्वागताचा सोहळा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव स्वागताचा सोहळा स्वागताचा सोहळा स्वागताचा सोहळा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू थँक्यू बबिता मॅडम. वॉटर कूलर जवळ एक सॅमसंग मोबाईल सापडलेला आहे ज्यांचा कुणाचा असेल त्याने रवींद्र तायडे सरांकडे तो जमा आहे त्यांनी घेऊन. कोमल है तू कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है सतियों के नाम पे तुझे जलाया मीरा के नाम पे जहर पिलाया सीता जैसी अग्नि परीक्षा जग में अब तक जारी है कोमल है तू कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है उम्र में दिल दिमाग में किस बात में कम तो नहीं पुरुषों वाले सारे अधिकारों की अधिकारी है कोमल है तू कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है बहुत हो चुका अब मत सहना तुझे इतिहास बदलना है नारी को कोई कह ना पाए अबला है बेचारी है कोमल है तू कमजोर नहीं तू शक्ति का नाम ही नारी है जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है मौत भी तुझसे हारी है सभी महिलाओं को फिर से एक बार महिला दिन की हार्दिक शुभकामनाएं ज्याप्रमाणे फुलामध्ये गुलाबाला महत्व आहे दुःखात सुखाला महत्व आहे तसेच कार्यक्रमात प्रास्ताविकतेला महत्व आहे तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याकरता मी आजीवन अध्ययन विस्तार विभागाचे संचालक माननीय डॉक्टर श्रीकांत पाटील सर यांना आमंत्रित करते
होता की आज पहिला दिवस आहे आणि आमच्या भगिनी ज्या आहेत त्या खूप इमोशनल होतात. काही झालं की एकदम इमोशनल होतात. ऍक्सिडेंट झाला तरी इमोशनल, जेवायला भेटला नाही तरी इमोशनल, जेवायला भेटलं तरी इमोशनल, वडील रागावले तरी इमोशनल, आई रागावली तरी इमोशनल, तो भेटला नाही तर खूपच जास्त इमोशनल. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं म्हणजे जे इमोशनल आहे हे इमोशनल टेक्निक्स जे आहेत हे टेक्निक काय बघा आणि याच्याबद्दलचं फ्रीडम काय, याच्यासाठी आज महिला दिनानिमित्त तुमच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. खऱ्या अर्थानं आमच्या ज्या काही भगिनी इथे सगळ्या बसलेल्या आहेत, माझी सगळ्यांना सर्वप्रथम विनंती आहे की कृपा करून आपला मोबाईल एकतर सायलेंटवर ठेवा नाही तर स्विच ऑफ करून ठेवा आणि जो काही फोन येणारा तुम्हाला आहे त्याला फक्त एवढं सांगा की 4 वाजता भेटू. मेसेज आताच करून द्या, काही हरकत नाही. इमोशन प्रत्येकाला आहे, मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, परंतु आपला जो हा कार्यक्रम आहे ना खरोखर कुठेतरी शिकून घ्या. एक चांगला चांगलं व्यक्तिमत्व आपल्यासाठी इथे आलेलं आहे आणि तुमची सगळीच व्यवस्था म्हणजे 1 वाजता जेवण झाल्यानंतर पुन्हा आमच्या मॅडमचा एक प्रॅक्टिकल तुमच्यासोबतचा कार्यक्रम आणि नंतर 4 वाजता तुम्हाला आम्ही सर्टिफिकेट सुद्धा या कार्यक्रमाला अटेंड असल्याबद्दल देणार आहोत. ज्या सर्टिफिकेट तुम्ही तुमच्या प्राध्यापक जे आहेत त्यांच्याजवळ द्या किंवा कार्यक्रम अधिकारी तुमच्या कॉलेजचे आहेत त्यांच्याजवळ द्या आणि त्यांना सांगा या सर्टिफिकेटचे आम्हाला आमच्या जे मार्कशीट आहे त्या मार्कशीट मध्ये हे 2 मार्क तुमचे लावून येतील, म्हणून 2 मार्क सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे तुम्हाला आम्ही देणार आहे. प्रश्न कसा आहे की मला असं वैयक्तिक वाटतं की आपण जो काही हा पूर्ण दिवस इथे घालवणार आहे तो पूर्णच्या पूर्ण दिवस आपला कुठेतरी अभ्यासात गेला असता, पण ते आपण करू शकतो नाही असं आपण समजतो आणि म्हणून कुठेतरी एक चांगला टेक्निक्स या बाबतीमध्ये मॅडम आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहे, डिस्कशन करणार आहे, तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. याच्यामध्ये काही पैलू जे आहेत त्या मॅडमचं परिचय तर नंतर तुमचा होणारच आहे, पण आज ज्या डॉक्टर प्रियंका भगत मॅडम इथे आलेल्या आहेत त्या MBBS आहे, MSc सुद्धा मॅडमने केलं, DRSW PGPN फाउंडर मानस सामर्थ्य इन्स्टिट्यूट ऑफ लाईफ सायन्स एनर्जी मेडिसिन एक्सपर्ट बू अली ओमान ॲक्रेडिटेड ट्रेनर अँड थेरपिस्ट UK. म्हणजे मॅडम कशावर आज बोलणार आहे. आजच्या जी आपली व्यस्त जीवनशैली आहे या जीवनशैलीच्या बाबतीमध्ये प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता आजार होतो आणि या आजारामध्ये डिप्रेशन आहे, फोबिया आहे, भय आहे, लठ्ठपणा, मायग्रेन, मधुमेह आणि शरीरामध्ये होणारे अनेक बदल आणि शरीरामध्ये होणाऱ्या अनेक व्याधी आपण वारंवार याच्यावरती औषधोपचार करतो आणि त्या बऱ्या होत नाही आणि म्हणून
त्याच्यावरती सर्वे करणार आहे, विचार करणार आहे, त्यांचं जाणून घेणार आहे की याच्यातून आमचं काउन्सिलिंग समाजाला अशा मुलांसाठी कसं करायचं आहे, यासाठी आम्ही त्यांची ट्रीट काढलेली आहे. मी सगळ्यांना विनंती करेन, तुमच्यापैकी जेवढे बसलेले आहेत, तुम्ही तुमच्या कार्यक्रम अधिकाऱ्यांना सांगा आणि एक ट्रीट तिथे करा. आपण अशी अनेक वेळा पैसे खर्च करतो, वाढदिवसाला पैसे खर्च करतो, केक पोटात खायच्या ऐवजी तोंडाला जास्त लावतो. आणि इतकं सगळं जर आपण करत असू, एवढा जर खर्च करत असू, तर एक वेळा जीवन काय आहे, जिंदगी क्या है, एक बार वहां जाके देख के आइए, फिर आपको समझेगा कि मैं कितनी अच्छी हूँ, मैं कितना बलवान हूँ, और मेरे पिताजी और माताजी ने जो मुझे जीवन दिया है वो कितना अच्छा है. सो याच्यासाठी आज तुम्हाला मी बोलवलेलं आहे आणि मॅडम गुमान करून फक्त तुम्हाला तुमच्यासोबत चर्चा करायला आले आहे. म्हणून गमती जमती हा पाठ नंतर होत राहील, पण आज दिवसभरासाठी मी काय शिकेल याचा विचार या प्रसंगी झाला पाहिजे. आणि म्हणून आपसात गोष्टी करणं किंवा मैत्रिणी जर बसल्या असेल ना, त्या सगळ्या इकडे तिकडे बसून म्हणजे ओळखीचे नाही राहत, माणूस बोलत नाही. आणि मैत्रिणी जवळ बसला तर फुसूर सुरू राहते, काहीच नाही. किती वाजेपर्यंत प्रोग्राम चालणार आहे, मी त्याला वेळ दिलेली आहे, मला जायचं आहे, हाच कार्यक्रम, हाच कार्यक्रम, बाकी काही. म्हणून 1 वाजता भरपूर भरपेट जेवायची तुमची व्यवस्थापन केली आहे. 2 मार्क तुम्हाला मिळाले पाहिजे दिवसभराचे, त्याच्यासाठी सर्टिफिकेट पण देतो आहे. आणि कुठेतरी तुमचं जीवन बदलवण्यासाठी मॅडमला सुद्धा बोलवलं. असा हा एक भावनिक इमोशनल फ्रीडम लिहिलंच आहे ना त्याच्यात, इमोशनल फ्रीडम टेक्निक्स, EFT, अशा प्रकारचा तुमच्यासाठी हा प्रोग्राम आहे. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला असं वाटेल की आपल्याला काही विचारायचं आहे, तर क्वेश्चन आन्सर सेशन सुद्धा इथे दिलेलं आहे. मित्रांनो, आज मला असं वाटतंय की आमच्या या विभागाकडून आज जो विजय पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्स केला, या डिप्लोमाच्या अनुषंगाने आणि आमच्या विभागाच्या अनुषंगाने आज जो हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी निश्चितच मला असं वाटतं की आपण याचा भरपूर लाभ घ्यावा, आपल्यासाठी लाभ घ्यावा. कोण काय म्हणतं याच्याकडे तो आपण काय करतो याच्याकडे. आणि असं असतात की समाजामध्ये किंवा मैत्रिणीमध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा वर्गामध्ये किंवा आपल्या रूममेटमध्ये एखादा असा काही फिलंदर असतो तर तो आपल्यालाही करू देत नाही. तुम्ही 3 इडियट्स पिक्चर पाहिलं आणि जो मेरिट येतो तो कोणते पुस्तकं टाकतो हे तुम्ही पाहिलं, तर असे काही हार्मफुल लोक राहतात. तर आज त्या हार्मफुल लोकांपासून थोडंसं दूर राहा. आणि आता काही जे चालू असेल, आताही चालू आहे, आता 2 मुली मागे बसलेल्या आहे ना, त्या मोबाईल मध्ये काहीतरी करताय. हा, तुझ्यात ते बसले, तुझ्याच मागे पहा, आहे की नाही, अजून सुरूच आहे. म्हणजे मी जे काही बोलतो ना ते जाऊ द्या ना, हा असा ऊन आहे भाऊ, टायगे घालून आलाय ना, आपल्याला काय सांगू आपलंच तो इकडे व्यवस्थित सुरू आहे, फालतू झालं का बडबड करून राहिला, आला आपला मोबाईल. हो रे, 4 वाजता. अजून विनंती आहे आपल्याला, अजून विनंती आहे, कडकडीची विनंती करतो आणि बाय हार्ट विनंती करतो की कृपा करून जे काही आपण करतो आहोत तिथे 100% करा. गमतीच्या ठिकाणी गंमत 100% झाली पाहिजे. पिरियड नाही करायचा ना, नका करू, 100% एन्जॉय. पिरियड करायचा आहे ना, 100% इन्व्हॉल्व. असं तर करून पहा. मला फक्त अशा प्रत्येक महाविद्यालयातून 5-5 मुलं जरी घडले ना, 5-5, 2-2 जरी मुलं घडले ना, तुम्हाला सांगतो की आपल्या या पश्चिम महाराष्ट्राचं, पश्चिम विदर्भाचं चित्रच बदलून देण्याचं काम करतो. मी इतके प्लेसमेंट ड्राईव्ह घेतले, जवळपास आतापर्यंत 10,000च्या वर पोरं मी लावले, पण नेमके पोरं मला भेटत नाही. म्हणजे 15,000 वॅकन्सी, आम्ही 7-8,000च पोरं लावू शकतो. सांगायचा उद्देश आहे की या निमित्ताने आपण निश्चितच याचा विचार करावा. एवढं बोलतो. आणि पुढचा जो कार्यक्रम आपला आहे की आपल्यामध्ये आज जागतिक महिला दिन आहे आणि या जागतिक महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज आमच्या या डिपार्टमेंटच्या माध्यमातून इमोशनल फ्रीडम टेक्निक्स अशा प्रकारचा विषय आहे. आणि आम्हाला असं वाटतं की कसं आहे, आपल्या घरी किती तुम्ही चांगलं काम करा त्याची काही दखल घेतल्या जात नाही. आणि म्हणून आमच्या विद्यापीठामध्ये सुद्धा चांगल्या हिरकणी आहेत की त्या हिरकणींनी व्यवस्थित सांभाळून आमच्या विद्यापीठाचं नाव. आणि म्हणून त्या हिरकणींचं एक प्राथमिक ज्याला असं म्हणतो की या महिला दिनाच्या निमित्ताने कुठेतरी त्यांचं हे
जो डिपार्टमेंट आहे हे आहे लाईफ लॉंग लर्निंग अँड एक्सटेन्शन. म्हणजे याचा मराठीत असा अर्थ होतो आजीवन अध्ययन, मरेपर्यंत शिका, काय चिंता करायचं काम नाही. जेव्हा वाटलं तेव्हा एंट्री करा, जेव्हा वाटलं तेव्हा एक्झिस्ट करा, अशा प्रकारचं हे डिपार्टमेंट आहे. आणि म्हणून या डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठेतरी या समाजामध्ये आम्ही जातो आहे. आमचा MA काउन्सिलिंग अँड सायकोथेरपी नावाचा कोर्स आहे, त्या कोर्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचतोय. MA योगशास्त्र नावाचा कोर्स आहे, त्याच्यापासून लोकांना आम्ही योगा शिकवतो आहे. PG डिप्लोमा इन नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्स आहे, त्या माध्यमातून लोकांना नॅचरल जेवण कसं केलं पाहिजे, नॅचरल आपण कसं जगलं पाहिजे, आपलं आयुष्य कसं वाढवलं पाहिजे आणि मेडिसिन पासून कसं आपण थांबलं पाहिजे याचा सुद्धा विचार या माध्यमातून होतो. म्हणून इंटर डिसिप्लिनरी, आंतरविद्याशाखीय अशा प्रकारचं आमचं हे डिपार्टमेंट आहे. कोणी म्हणजे 18 वर्ष झाले ग्रॅज्युएट झाला की एनी ग्रॅज्युएट टिल डेथ, म्हणजे 100 वर्षाच्या माणसाला सुद्धा आम्ही ऍडमिशन देतो. मागच्या वेळेस आमच्याकडे एक 75 की 76 वर्षाची एक आजीबाई होती, ते आमच्या रवाळे मॅडम बसल्या, त्यांना ऍडमिशन दिली आणि त्यांनी योगा केला. आज समाजामध्ये म्हणजे कबड्डी त्या खेळायला सुरुवात केली. 75 वर्ष झाल्यावर कबड्डी कोणी खेळते का? तर सांगायचा अर्थ असा आहे की ह्या योगा तर शिकवतातच, पण त्या करता आहेत हे खऱ्या अर्थात. आज मला असं वाटतंय की रवाळे मॅडमनी त्यांना बोलायचं. आज आमच्या या विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये निरनिराळ्या प्रकारचे डिपार्टमेंट चालतात आणि अनेक जण कुठेतरी समाजामध्ये खूप मोठ्या तऱ्हेने काम करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचं कुठेतरी कौतुक झालं पाहिजे. त्या कुठेतरी आपल्या या तुम्हाला त्यांच्यातून प्रेरणा मिळाली पाहिजे की बघ असंही होऊ शकते आणि असं मी केलं तर असंही आपल्याला भेटू शकते. म्हणून एक प्रायोगिक असं म्हणून आपण या प्रायोगिकावरती आज आम्ही असं ठरवलं की आमच्या विभागाकडून आदरणीय गुरु साहेबांना तिकडे कार्यक्रम होता. सर आता सरांचा फोन आला आणि म्हणाले की तुम्ही कार्यक्रम सुरू ठेवा, मी इथे जॉईन होईल. तर आज या परिक्षेत्रामध्ये आमच्या विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या अशा ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत, त्यांचं कुठेतरी कौतुक झालं पाहिजे. म्हणून मी सुरुवात करतो. सर्वप्रथम आपल्या या विद्यापीठाच्या ज्या आमच्या डॉक्टर मोना चिमोटे मॅडम आहेत, या हिंदी आणि मराठी म्हणजे मराठीचा हा मॅडमचा विषय आहे, परंतु मराठी सोबत हिंदी विभाग सुद्धा गेल्या 5 वर्षापासून मॅडम सक्षमपणे सादरीकरण करत आहे. मी नेहमी याच्या वेळेस नॅक जे आहे आमचं, त्यावेळेस नेहमी मॅडमला म्हणत होतो की या 2 डिपार्टमेंटचं काम देत असताना त्या कधीच असं म्हणाल नाही की हे राहिलं ते देत नाही किंवा हे माझ्याच्यानं जमत नाही, ते कसं करून घ्यायचं, काय करून घ्यायचं. आणि सक्षमपणे त्यांनी आपला दोन्ही विभाग या निमित्ताने सक्षमपणे सांभाळला आणि खूप चांगल्या तऱ्हेने आपले विद्यार्थी नवीन विद्यार्थी तयार केले. मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहाने त्या घेतात. दरवर्षी रॅली सुद्धा निघते आणि अशा या चांगल्या म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन नेहमीच मॅडमचं असते, अशा ह्या मार्गदर्शक असणाऱ्या आमच्या डॉक्टर मोना चिमोटे मॅडम यांना मी सर्वप्रथम विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि आमचा छोटासा हिरकणी नावाचा पुरस्कार त्यांनी या प्रसंगी स्वीकारावा. डॉक्टर मोना चिमोटे मॅडम. डॉक्टर प्रियंका भगत मॅडमला विनंती करेल की त्यांनी मॅडमचं स्वागत करावं. आणि याच्यामध्ये लिहिलं आहे हिरकणी आणि जिजाऊ आणि ज्योतिबांचा आपलं सावित्रीबाईंचा फोटो ठेवलेला आहे आणि असं म्हटलं की आपल्या केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल आपल्या सन्मानार्थ हिरकणी म्हणून हा आमचा छोटासा पुरस्कार. आमच्या दुसऱ्या आमच्याच विद्यापीठातल्या आमच्या भगिनी आणि विद्यापीठाच्या मला असं वाटतं की
जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा आमच्या घनवटे मॅडम ज्या या विद्यापीठाचं जे कोरोना टेस्टिंग सेंटर जे आहे तुम्ही ऐकलं असेल की 3 लाखाच्या वर आता 4 लाख झाले असतील इतक्या लोकांचं टेस्टिंग केलं आणि कोरोना पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे पाहण्याचं काम मॅडमने केलं आणि अहोरात्र म्हणजे मी तर बरेच वेळा त्यांना असा त्रास देत होतो की मॅडम माझे हे असे नातेवाईक आहे त्यांचं मला तुम्ही लवकर द्याल का कारण ते बाहेर देशात जात आहे तर त्यांना ते पाहिजे आहे तर अशा आमच्या डॉक्टर नीरज धनवटे असिस्टंट प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ मायक्रोबायोलॉजी टेक्निकल ऑफिसर कोविड-19 मॉलिक्युलर डायग्नोस्टिक लॅब संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी अमरावती त्यांचा टीचिंग एक्सपिरियन्स 25 वर्षाचा आहे 22 इंटरनॅशनल नॅशनल रिसर्च पेपर त्यांचे पब्लिश आहे कॉन्फरन्स 25 मॅडमने अटेंड केले आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे 2 पेटेंट मॅडमचे अवॉर्ड झालेले आहे रिसर्च प्रोजेक्ट फ्रॉम व्हेरियस गव्हर्नमेंट फंडिंग एजन्सी वर्थ रुपीज 1.5 करोड्स 1.5 कोटींचं मॅडमने आतापर्यंत प्रोजेक्ट हे फंडिंग UGC कडून आणि अन्य एजन्सी कडून दिलेलं आहे सगळ्यात महत्वाचं हे मॅडम जे काही टेस्टिंग केलं कोविड आमची जे मॉलिक्युलर डायग्नोस्टिक लॅब आहे कोविड टेस्टिंगची त्या लॅबमध्ये आणि त्यापैकी 10,000 विद्यार्थ्यांचं पॉझिटिव्ह पेशंटचं काउन्सिलिंग करायचं काम सुद्धा आमच्या ज्या इथे बसलेल्या मॅडम आहेत त्यांची सगळी टीम आहे त्यांनी सुद्धा केलं मधात कलेक्टर साहेबांनी त्यांचं स्वागत सुद्धा केलेलं आहे अशा बारकुटे मॅडम सुद्धा इथे उपस्थित आहे त्यांची टीम सुद्धा इथे उपस्थित आहे तर मी आज आमच्या डॉक्टर नीलजा घनवटे मॅडम यांना विनंती करतो त्यांनी आमचा छोटासा म्हणजे काय की आपण छोटासा एक पुरस्कार हिरकणी पुरस्कार आमच्या हिरकणी आहेत विद्यापीठाच्या त्यांचा पुरस्कार त्यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो भगत मॅडमला विनंती करतो की त्यांनी मॅडमचा या हिरकणींचा सत्कार कोणाच्या हस्ते होत आहे तर फॉरेनवरून आलेल्या व्यक्तींच्या हस्ते होत आहे आणि ते आज आपल्याला इमोशनल फ्रीडम टेक्निक शिकवणार आहेत अशा एक महान व्यक्तींच्या हस्ते सत्कार होत आहे आमच्या तिसऱ्या या दिवशीच्या सत्कार मूर्ती आहेत आदरणीय वैशाली गुडदे मॅडम ज्या आमच्या या फॅकल्टी जे आहे इंटरडिसिप्लिनरीच्या डीन आहेत आणि बरेच वर्षापासून मी पाहतोय आमच्या त्या लहान भगिनी आहेत म्हणजे मॅडमच्याच घराच्या बाजूला मी भाड्याने राहत होतो माझ्या मामाकडे तर त्याच्यामुळं तेव्हापासूनचा आमचा मॅडमचा संबंध आहे मी विनंती करेल पुन्हा आमच्या भगत मॅडमला की आदरणीय डॉक्टर वैशाली चौखंडे मॅडम डीन ऑफ इंटरडिसिप्लिनरी ज्या आहेत वुमेन स्टडी सेंटर चालवतात आणि मॅडम इथे आल्यापासून विद्यापीठाच्या या एक नवीन एक डिपार्टमेंट तयार करून आता ते डायरेक्टर झालेले आहेत तर अशा हिरकणींचं सुद्धा आमच्या परिवारामध्ये स्वागत आहे आणि आपल्या या परिवारा म्हणजे आपल्या परिवारामध्ये इथे बरं इथे विद्यापीठामध्ये ते आहेत तर त्यांचं स्वागत आहे आणि मी पुन्हा मॅडमला विनंती करेल भगत मॅडमला की आमच्या या हिरकणींचा सुद्धा एक छोटासा मुवमेंट होतो एका फुलाची पाकळी त्यांनी स्वागत करा खऱ्या अर्थानं अशा मोठ्या मोठ्या लोकांचा सत्कार झाला परंतु मला असं वाटतं की मैत्रिणींनो हे जे आपण करतोय ना हे तुमच्यासाठी आहे म्हणजे याच्यात काहीतरी शिका आणि मला का मिळू नये बा अशा गोष्टी मला का भेटू नये असाही विचार या प्रसंगी आपला झाला पाहिजे निव्वळ एक मन मी नेहमी भाषणामध्ये नेहमी म्हणत असतो की आपण काय करतो आपण इतकं चांगलं वडिलांनी जीवन दिलं आईने जीवन दिलं सगळं तुमचं चांगलं पालन पोषण आपण करतो पण काय नेमकं काय करतो तर मी असं म्हणतो नेहमी
सदा सर्वदा योग तुझा घडावा. बापाचे खाऊनी देह माझा सुन्न होऊनी रात्रभर पलंगावरती निश्चित पडावा. उपाशी नको ठेवू गुणवंता अनंता रोज मागणे हेच आता सदा सर्वदा योग तुझा घडावा. बमाड खाओ बमाड सो कोई फिक्र करने की जरूरत नहीं. जो होगा वो देखा जाएगा. युक्रेन ने रशियावर आक्रमण करेगा, रशिया युक्रेनवर आक्रमण करेगा. आपल्या बापाचं काय चाललं? 2 टाइम सदा सर्वदा आपल्याला भेटूनच राहिलं. तर हे कुठेतरी मैत्रिणींना कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी शिकलं पाहिजे. म्हणून आज तुमचं जीवन बदलून द्यायसाठी हा जो कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. डिप्रेशन आहे, लठ्ठपणा आहे, मधुमेह आहे, आपल्या नवीन नवीन येणाऱ्या भावनांना कुठेतरी आळा बसायचा कार्यक्रम करायचा आहे. तर अशा प्रकारचं आज आपण या सगळ्या गोष्टी आपण करतो आहोत. निश्चित मला असं वाटते की या बाबतीमध्ये आपल्या या सर्व याच्यामध्ये कुठेतरी आमच्या मुलींचा सुद्धा या निमित्ताने सत्कार झाला पाहिजे. आणि म्हणून आज आमच्यामध्ये उपस्थित आमचे मित्र, आमचे लहान बंधू अविनाश असणारे सर, त्यांची मुलगी आकांक्षा तुमच्यासारखी तुमच्याच वयाची आणि जी आता 5 वर्षाचा जो LLB चा जो कोर्स आहे तो शिकते आहे आणि ती 4थ्या वर्षाला या वर्षी आहे. निश्चितच चांगली वकील ते होईल आणि पहिली केस तर मी तिला देईनच. कारण त्याच्यासाठी सांगतो की पोरगे एवढे डॅशिंग आहे आणि तिने खरोखर छोट्याशा याच्यामध्ये आमच्या अमरावतीचं नाव कुठपर्यंत नेऊन टाकलं तर दिल्लीपर्यंत नेऊन टाकलं. आणि म्हणून एक छोटासा तिचा बायोडाटा मी आता तुमच्यासमोर असतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्या महाविद्यालय अमरावती येथे आपली आकांक्षा शिकत आहे. गणतंत्र दिवस परेड करिता 4 महाराष्ट्र गर्ल्स बटालियन विद्याभारती युनिटचे पूर्व शिबिराकरिता तिने प्रतिनिधित्व केले आहे. इंटर बटालियन स्पर्धा एकूण छात्र 15,000 ज्यापैकी 99 छात्र आपापल्या बटालियनचे प्रतिनिधित्व करण्याकरता निवड चाचणी करिता हजर झाले होते. ज्यामधून 16 छात्रांची निवड अंतर्गत स्पर्धेसाठी करण्यात आली होती. महाराष्ट्र निर्देशानालय अंतर्गत एकूण 7 गट असून या गटामध्ये देखील अंतर्गत स्पर्धा संपन्न झाली. 7 गटामध्ये एकूण 1 लाख छात्र प्रवेशित होते. 1 लाख आणि या 1 लाख प्रवेशित छात्रामधून 157 छात्राची निवड झाली. किती? 157 छात्रांची. 1 लाख मधून 157 छात्रांची निवड करण्यात आली. या संपूर्ण 157 छात्रांमधून पुन्हा निवड चाचणी करण्यात आली आणि फक्त 57 छात्र निवडण्यात आले. आणि ते छात्र महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्यासाठी गणराज्य परेड दिवसाकरता महाराष्ट्राचे परेडमध्ये ज्यांनी अशा प्रकारचा भाग घेतला त्यामध्ये आमची आकांक्षा होती. जोरदार एक वेळ टाळ्या वाजवून घ्या. गणतंत्र परेडच्या निमित्ताने वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धामध्ये बेस्ट कॅडेट सिनियर विंग आर्मी, फ्लॅग एरिया ब्रीफिंग, लाईन एरिया ब्रीफिंग, प्राईम मिनिस्टर रॅली, कल्चरल ग्रुप डान्स, कल्चरल मास्टर ऑफ सेरेमनी या स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आकांक्षाला मिळाली. आणि विशेष कौतुकाची बाब म्हणजे इतक्या स्पर्धांमध्ये, या सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेणारी आकांक्षा ही एकमेव पोरगी होती. एक बाकीच्या पोरींनी 2 स्पर्धेत भाग घेतला, कुणी 3 स्पर्धेत भाग घेतला, कुणी 4 स्पर्धेत भाग घेतला, पण हिने सगळ्या स्पर्धेत भाग घेतला अशी एकमेव पोरगी आमची होती. या संपूर्ण महाराष्ट्र संचालनालय पंतप्रधानांचे प्रतिष्ठेचे ध्वज निशान प्राप्त झाले आहे. पंतप्रधानांचे प्रतिष्ठेचे ध्वज निशान प्राप्त झाले आहे. तसेच महाराष्ट्र राज्य निदेशालयात चॅम्पियनशिप प्राप्त झाली आहे. व्यक्तिगतरित्या आकांक्षाला डायरेक्टर जनरल कमेंडमेंट अवॉर्ड प्राप्त झाला आहे. या शिबिरादरम्यान आकांक्षाला मास्टर ऑफ सेरेमनी, माननीय रक्षा मंत्री यांची भेट, गार्ड ऑफ ऑनर आणि परमवीर चक्र अवॉर्ड विजेते यांच्या कार्यक्रमाचे प्रत्यक्ष सूत्रसंचालन करण्याची मुलाची जबाबदारी आणि संधी प्राप्त झाली आहे. जोरदार टाळ्यांनी आकांक्षाचं स्वागत करूया. आणि मी विनंती करेन आकांक्षाला की निश्चित तिने या मंचावर यावं आणि आमची छोटीशी भेट या प्रसंगी स्वीकारावी. ही आमची अमरावतीची हिरकणी निश्चितच देश पातळीवर, मी तर तिला
वेळेला असं म्हटलं तू IPS हो, म्हणजे चांगले पुरं तरी बजावता येईल आपल्याला. तर आकांक्षाचं सुद्धा गुडदे मॅडम ना विनंती करतो की त्यांनी आकांक्षाचं एक स्मृतिचिन्ह आणि छोटीशी हिरकणी आमची स्वागत केलं. आजच्या या समारंभाच्या ज्या प्रमुख वक्त्या, ज्या आपल्याला डिप्रेशन, फोबिया, भय, लठ्ठपणा, मायग्रेन, मधुमेह याच्याविषयी आणि इमोशनल टेक्निक्स फ्रीडमचं काय राहते त्याच्याविषयी सांगणार आहे, त्याही परदेशात जाऊन आपल्या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य म्हणजे अमरावतीच्या त्या ते की या माध्यमातून आणि डॉक्टर प्रियंका भगत MBBS MSc DRSW PGPN फाउंडर मानस समर्थ इन्स्टिट्यूट ऑफ लाईफ सायन्सेस एनर्जी मेडिसिन एक्सपर्ट बू अली ओमानला सध्या मॅडम आहेत आणि ॲक्रिडेटेड ट्रेनर आणि थेरपिस्ट ज्या मॅडम आहेत त्या UKच्या आहेत. म्हणजे एवढा मोठा झेंडा अमरावतीचा त्यांनी तिकडे गाडला म्हणून एक छोटासा सत्कार. मी घनवटे मॅडम, आमच्या चिमोटे मॅडम, त्यानंतर आमच्या गुडदे मॅडम आणि आकांक्षा या सर्वांना, बुरंगे सर या सगळ्यांना विनंती करेल की या सगळ्यांनी हात लावून आमच्या या हिरकणीचा सुद्धा सत्कार करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात मॅडमचा सुद्धा सत्कार होऊया. या मॅडम या. या मॅडम घ्या, लावा या सर या पटापट. निश्चितच आज या सर्व बाबतीमध्ये आपण निश्चित रूपाने तुमच्यासमोर जे काही लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामं केली अशा आपल्यामधून आकांक्षा निर्माण व्हाव्या अशी गाडगे बाबा चरणी प्रार्थना करतो आणि माझं हे प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. थँक्यू सो मच सर. खरंच आज आपले भाग्य म्हणून आपल्याला व्यासपीठावरील उपस्थित सर्वच अनुभवी व्यक्ती पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. या अनुभवी व्यक्तींचा परिचय करून देण्याकरिता मी PGDN YSचे प्राध्यापक आदित्य पुंडसर यांना आमंत्रित करते. आदरणीय व्यासपीठ तसेच मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, प्रमुख उद्घाटक, उपस्थित विविध विभागाचे प्राध्यापकवृंद, माझे सहयोगी प्राध्यापक, विविध विद्यालयामधून आलेले विद्यार्थी, सर्वांचं स्वागत करतो. आज महिला दिनानिमित्त संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, डिपार्टमेंट ऑफ लाईफलॉंग लर्निंग अँड एक्सटेन्शनच्या पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्स या अभ्यासक्रमाद्वारे एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय कार्यशाळेकरिता या ठिकाणी
प्रमुख वक्ता म्हणून लाभलेल्या डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम यांचा मी संक्षिप्त परिचय देऊ इच्छितो. डॉक्टर प्रियंका शेळके आपण MBBS PG डिप्लोमा इन न्यूट्रिशन USA वरून प्राप्त केलेला आहे. MSc सायकोलॉजी आपलं झालेलं आहे. सोबतच आपण डॉक्टरेट इन सोशल वर्क आहात. त्याचसोबत विविध प्रकारच्या चिकित्सा पद्धतींमध्ये आपण ट्रेनर म्हणून कार्यरत आहात, ज्यामध्ये बॅकफ्लॉवर रेमेडीज, ॲक्युप्रेशर अँड ॲक्युपंक्चर, MB कॉग्नेटिव्ह थेरपी, ब्रेन प्रोग्रामिंग, हँडरायटिंग ॲनालिसिस, क्लिनिकल हॅप्नोटिझम, मास्टर इन EFT टेक्निक्समध्ये आपण मास्टर्स आहात. सोबतच आर्ट थेरपी आणि रेकी मास्टरसुद्धा आपण आहात. आपण या कार्यापूर्वी मेडिकल ऑफिसर म्हणून कार्य केलेलं आहे. आपल्याला न्यूरोसायन्स, स्लीप मेडिसिन आणि या विविध विषयांमध्ये आपली रुची आहे. सोबतच विविध कार्यशाळांच्या आपण आयोजन करीत असता, ज्यामध्ये आरोग्य आणि मेंदू ज्ञान याच्यावरती, सोबतच हस्ताक्षर विश्लेषण यावरती आपण कार्यशाळेचे आयोजन करीत असता आणि त्याच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा एक प्रयत्न करीत असता. असा अल्पसा आपला या ठिकाणी मी परिचय देऊ इच्छितो. आणि सोबतच सद्यस्थितीत आपण PG डिप्लोमा इन नॅचरोपॅथी अँड योगिक सायन्सच्या विद्यार्थी म्हणून सुद्धा कार्यरत आहात. पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेल्या डॉक्टर वैशाली चौखंडे मॅडम, आपण पोस्ट ग्रॅज्युएट टीचिंग डिपार्टमेंट आणि लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्सच्या हेड म्हणून कार्यरत आहात. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या माध्यमातून आपण सेवा देत आहात. विविध 16 इंटरनॅशनल रिसर्च पेपर आपण प्रेझेंट केलेले आहेत. 10 नॅशनल रिसर्च पेपर आपण प्रेझेंट केलेले आहेत. त्यानंतर विविध ठिकाणी कार्यशाळा असो किंवा व्याख्यान असो, याच्या माध्यमातून आपण आपला विषय मांडत असता. असा आपलाही अल्पसा परिचय मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटनपर भाषणाकरिता मी डॉक्टर वैशाली चौखंडे मॅडम यांना आमंत्रित करतो. धन्यवाद. धन्यवाद आदित्य. संत गाडगे बाबा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पावन स्मृतीस मी अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तुषार देशमुख सर तिकडे कार्यक्रम सुरू असल्यामुळे येऊ शकले नाहीत. NSSचे डायरेक्टर डॉक्टर बुरुंगे सर, लाईफ लॉंग लर्निंगचे डायरेक्टर डॉक्टर श्रीकांत पाटील, तसेच आज ज्यांना आपण इथे ऐकायला आलेलो आहो त्या डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम आणि इथे उपस्थित सबंध शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्र आणि मैत्रीण, सर्वप्रथम मी सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. जागतिक महिला दिन का साजरा केला जातो सर्वांनाच इतिहास माहीत आहे. जागतिक महिला दिनाच्या जी आज इंटरनॅशनल डे वुमन्स डेची थीम आहे ती आहे जेंडर इक्वॅलिटी फॉर टुडे, जेंडर इक्वॅलिटी टुडे फॉर सस्टेनेबल टुमॉरो. आजचं जे काही लिंगभाव समानता आहे ती उद्याच्या चांगल्या दिवसाकरिता आपल्याला निर्माण करायची आहे. आजपर्यंत आपण भरपूर लेख वाचलेले असतील, भरपूर विचार केला असेल, परंतु तो आपल्या कृतीतून उतरला पाहिजे. तर आज कृतीतून उतरवण्यासाठी आज आम्ही सकाळी आमचा एक योगा ग्रुप आहे, त्या योगा ग्रुपमध्ये
असं ठरवलं की प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी ज्या आपल्या मदतीला घरगुती काम करणाऱ्या आपल्या भगिनी आहेत, कामगार आहेत, त्यांचा आपण इथे सत्कार करूया, त्यांना आपण बोलावून त्यांना एक आदर देऊया, कारण त्यांच्यामुळेच घरातल्या इतर ज्या हाऊसवर मेकर असतील त्यांनाही आराम मिळतो आणि आमच्यासारख्या जॉब वर्किंग वुमनला सुद्धा आराम मिळतो. तर ही आपल्या कृतीतून आपण केलं पाहिजे. त्याच्यानंतर जेंडर इक्वॅलिटी जी थीम आहे त्या अनुषंगाने आज या 8 मार्चला सायंकाळी फेसबुकवर एक कार्यक्रम लाईव्ह आहे. वुमन स्टडीज सेंटर नी तो कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो आहे पुरुषांचा घरकामात सहभाग. आता लॉकडाऊनच्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये सर्वांनीच अनुभवलं आहे, आपल्या घरातल्या पुरुषांनी खरंच आपल्याला मदत केलेली आहे, परंतु जेव्हा आपण त्यांना मदत मागतो तेव्हा ते मदत करतात असं नसून त्यांची स्वतःची मानसिकता ही बदलली पाहिजे आणि ती मानसिकता हळूहळू आपल्याला बदलायची आहे. एका दिवसाने काही चेंज येणार नाही, परंतु ही हळूहळू मानसिकता बदलण्याची गरज आहे. या एक दिवसीय नॅशनल वर्कशॉप लाईफ लाँग लर्निंगनी आणि या खूप छान विषय सरांनी निवडला आहे आणि त्या विषयावर आज इथे संबंध दिवस कार्यशाळा होणार आहे. खरंच हा विषय खूप छान आहे. सर्वप्रथम मी लाईफ लाँग लर्निंग डायरेक्टर आणि त्यांच्या टीमचे इथे कौतुक करते, अभिनंदन करते. बरेचदा आपल्याला असे अनुभव येतात, हॉस्टेलमध्ये मुली राहतात आईवडिलांना सोडून, आमचे मुलं कुठे बाहेर गेलेले असतात, पुणा असेल कुठे, तर तिथून ते सांगतात आई आज मला बरं नाही, मला घशात दुखते आहे, थोडं रसरस वाटते आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण अनुभवतो. बरेचदा हॉस्टेलमधल्या मुली अँटॅसिड ॲसिडिटी झाली की कितीतरी अँटॅसिड खातात, तसेच क्रोसिन गोळी खातात, कॅल्पॉल खातात. मी असं एकदा दवाखान्यात बसली असताना मला शेजारची बाई सांगत होती की मुलीला ती डायलिसिससाठी आणलेलं होतं, तर हिने काय खाल्लं, तर ती सांगत होती की क्रोसिन खूप खायची. तर बऱ्याच पॅथी आपल्याला माहीत आहे, ॲलोपॅथी आहे, होमिओपॅथी आहे, वेगळ्या वेगळ्या पॅथीज आहेत. तर या औषधांचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात हे नंतर दिसतात. कितीतरी डायलिसिसचे सेंटर्स आपल्या अमरावतीचा जर आकडा बघितला इरविनचा, तर तिथे बेड कमी पडतात किंवा ते डायलिसिस सेंटर्स जे इन्स्ट्रुमेंट्स असतील, इक्विपमेंट्स असतील ते कमी पडतात. तर हा एक आज खूप सुंदर विषय आपल्यासमोर मॅडम मांडणार आहेत. तर मी अल्टरनेटिव्ह मेडिसिनची पुरस्कर्ती आहे, कारण मी स्वतःच एक सुजोग थेरपिस्ट आहे आणि हे एक सुजोग थेरपीमध्ये बऱ्याच थेरपीज आहेत. त्याच्यामध्ये सीड थेरपी आहे, म्हणजे ज्या सीड्स लावून आपल्याला 8 तास प्रेशर देता येईल असे सीड थेरपी आहे. त्याच्यानंतर कलर थेरपी आहे. मला घशात थोडंसं खवखव वाटलं तर मी लगेच कलर लावून घेतला. त्याच्यानंतर ट्विस्ट थेरपी आहे, आपण आपले बोटं ट्विस्टसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर निडल थेरपी आहे, सुया, तुम्ही ॲक्युपंक्चर शब्द ऐकला असेल, तर वेगळ्या वेगळ्या चायनीज, कोरियन थेरपीज आहेत. तर ह्या सगळ्या अल्टरनेटिव्ह थेरपीज आपल्याला जर वापरता आल्या, मी बरेचदा म्हणते की तूच आहे तुझा शिल्पकार. आपले हात जर आपल्यासाठी काम करत असतील तर आपल्याला डॉक्टरची सुद्धा गरज भासणार नाही. तर हे अल्टरनेटिव्ह थेरपी एक छोटंसं मी उदाहरण सांगेल की माझ्या वडिलांना कमरेपासनं ब्लड सर्क्युलेशन हे कमी प्रमाणात होतं आणि डॉक्टरनी एन्जिओग्राफी सांगितली. एन्जिओग्राफी केल्यानंतर असं लक्षात आलं की कुठे ब्लड फ्लो आहे कुठे नाही आहे. तर 2 बोटं पायाचे हे काळे पडले आणि मग ते कम्प्युटेशन करावं लागलं, ते 2 बोटं कापावं लागले. अमरावतीतले डॉक्टर होते, त्या डॉक्टरचं नाव मी इथे सांगणार नाही, खूप वाईट अनुभव आला. 2 बोटं कापल्यानंतर एक
त्यांचा डॉक्टर पॉईंट ऑफ व्ह्यू हे ठीक आहे की तिथे जखमेवर बिलकुल रक्त नव्हतं, म्हणजे रक्ताचा थेंबही फ्लो नव्हता, त्यांचं ते बरोबर होतं. परंतु त्यांनी 4 दिवसानंतर मला सांगितलं की पाय कापावा लागतो. तर तो पाय आम्ही थोडीशी मानसिक तयारी केली होती की बाबा आता आपल्याला पाय कापायचा नाही आहे, काही झालं तरी. ही एक मानसिक तयारी केली आणि ती मानसिक तयारी केल्यानंतर डॉक्टरनी जेव्हा म्हटलं की आम्ही पाय कापणार नाही आहे, तर त्यांनी ड्रेसिंग करणं बंद केलं. ते म्हणाले मी ड्रेसिंग करू शकत नाही. म्हणजे त्यांची इच्छा काय होती की पाय कापायचा. परंतु लगेच आम्हाला दुसऱ्या दिवशी योगायोगाने सुजोग थेरपीचा शोध लागला आणि त्या इथल्या आपल्या सुजोग थेरपिस्ट आहेत डॉक्टर निलिमा भटकर, त्यांनी ट्रीटमेंट केली. आणि तुम्हाला खरंच सांगते, हा माझा घरचा अनुभव आहे की 8 दिवसात तिथे 1 थेंब रक्त दिसलं, 15 दिवसात 2 थेंब दिसलं. थोडं पेशन्स ठेवावं लागतं आणि 1 महिन्यानंतर एकदम रक्तांची फवारे उडाले. हे आमचा जो व्हिडिओसुद्धा आहे. आणि त्यामुळे माझ्या वडिलांचा पाय वाचला आणि आता ते चांगले चालू फिरू शकतात, 76 वर्षाचे आहेत. तर हा आपल्याला अल्टरनेटिव्ह मेडिसिनमुळे काय होऊ शकते म्हणून मी हे एक उदाहरण इथे तुम्हाला सांगितलं. या काही थेरपीसाठी आपल्याला कुठले इन्स्ट्रुमेंट्स लागत नाही, फक्त प्रेशर वगैरे लागते. या EFT मध्ये सुद्धा जी इमोशनल फ्रीडम टेक्निक्स मॅडम सांगणार आहे, याच्यामध्ये सुद्धा प्रेशर, रबिंग आणि काउन्सेलिंग ह्या गोष्टी लागत असतात. तर बरेचदा आपण स्वतःसाठी तर आपण वापरणारच आहोत, परंतु आपल्या मैत्रिणी आहेत, आपला परिवार आहे, ज्यांना कोणाला आपल्याला मदत द्यायची असते. बरेचदा आपण रस्त्याने जात असतो, ॲक्सिडेंट होतो, तिथे आपल्याला फर्स्ट एड देण्याची गरज असते. बरेचदा मी खाली उतरून त्या व्यक्तीला त्याचं प्रेशर ॲक्युप्रेशरचं काम केलेलं आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टींनी ती आपण फर्स्ट एड त्यांना देऊ शकतो आणि थोडा वेळ आपण दवाखान्यात नेईपर्यंत हा आपण काढू शकतो. तर आज आपण संबंध दिवसामध्ये बरेच काही शिकणार आहोत. त्या जे काही आपण शिकणार आहोत ते आपल्याला इतर व्यक्तींपर्यंतही पोचवायचं आहे. तर आज मी या 1 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेला शुभेच्छा देते आणि या कार्यशाळेचं रीतसर उद्घाटन झालं असं जाहीर करते. धन्यवाद. धन्यवाद मैडम. मीरा की वीणा कल्पना की उड़ान है, झांसी की रानी मदर टेरेसा सी दिक्पाल है. नारी की कोख से ही जन्मते हैं महापुरुष, इसलिए नारी तू महान है, नारी तू सबसे महान है. अधिक समय न गंवाते हुए कार्यशाला का उद्घाटन मैडम ने कर लिया है. मैं प्रियंका मैडम से रिक्वेस्ट करती हूँ वो सेशन शुरू करें. एक्सट्रीमली सॉरी. राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेश बुरंगे सर महिला दिवसाच्या शुभेच्छा देतील, त्यासाठी मी त्यांना आमंत्रित करते. संत गाडगे बाबा यांना विनम्र अभिवादन करतो. माझी जाऊ सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला नमन करतो. आज जागतिक महिला दिन या निमित्ताने राष्ट्रीय सेवा योजना संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाकडून मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी लाईफ लाँग लर्निंग आणि एक्सटेन्शन या विभागाकडनं अतिशय मोठा आणि महत्त्वाचा विषय घेऊन डॉक्टर श्रीकांत पाटील सरांनी आपल्या समवेत अतिशय मोठ्या अशा डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम यांना या ठिकाणी आपल्यासमोर आणलेला आहे. आणि विषय फार गंभीर आणि महत्त्वाचा आहे, जो सरांनी आपल्या प्रास्ताविकेमधून अतिशय मजेशीर सांगितला. आपण हसत हसत तो ग्राह्य केला आहे, पण याचं पर्सेंटेज 60% वर आहे. महिलांमध्ये किंवा मुलींमध्ये याचं पर्सेंटेज किती आहे? 60% वर आहे. ते पर्सेंटेज कमी कसं करता येईल मॅडम आपल्याला या ठिकाणी सांगतीलच. मी या ठिकाणी मॅडमचं अभिनंदन करतो. आजच्या उद्घाटक म्हणून कार्यक्रमाला लाभलेल्या आमच्या मार्गदर्शिका डॉक्टर गुर्दे मॅडम यांचंसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि मला या ठिकाणी 2 मिनिटासाठी बोलावलं, त्यासाठी मी डॉक्टर श्रीकांत पाटील सरांचं सुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. मी एकच या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जीवनामध्ये जसं मॅडमनी सांगितलं की परिवारामध्ये पुरुषांची भूमिका ही स्वतःहून निर्माण व्हायला पाहिजे आणि कोरोनाने ते दाखवून दिलं होतं. परंतु हे कायमस्वरूपी राहील का? तर तो कल निर्माण करण्यासाठी पुरुषांचं सुद्धा काउन्सिलिंग करणे. पुरुषांना कामं भरपूर आहेत, महिलांचे पण कामं कमी नाही आहेत. तर या दृष्टिकोनातून आपल्या विभागाकडून किंवा आपल्या तरुण वर्गाकडनं या पुरुषांना, म्हणजे पुरुष हा सर्वच घटक, तो उच्च पदस्थ असेल, मध्यम असेल किंवा लोअर ग्रेड असेल, या सर्वच गटातील पुरुषांना आपण मानसिकता बदलण्याची काय परिस्थिती आणू शकू, हे आपल्या सामोपचाराने काउन्सिलिंग पद्धतीने कसं करू शकू, हे येणाऱ्या काळाचं मोठं आव्हान राहील. आणि ते जर झालं तर मी या ठिकाणी नक्कीच सांगू इच्छितो की आपण खरोखरच वुमन एम्पॉवरमेंटचा एक सगळ्यात मोठा अध्याय जिंकलो आहोत, हे त्यातून सिद्ध होईल. मी आजच्या या स्थितीमध्ये पुनश्च श्रीकांत पाटील सरांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांच्या करिअरमध्ये ते डायरेक्टर NSS मधून सुद्धा राहिले आहेत. अप्रतिम असं उल्लेखनीय कार्य त्यांचं विद्यापीठातच नव्हे तर महाराष्ट्र आणि दिल्लीपर्यंत राहिलेलं आहे. त्यांना राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. जे ज्यांना माहिती नसेल तर मी आवर्जून डायरेक्टर सांगतो की डॉक्टर श्रीकांत पाटलांना 2011-12चा राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा डायरेक्टर NSS विद्यापीठ म्हणून मिळालेला आहे. हे उल्लेखनीय बाब आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्रित करण्याचं जे काम या ठिकाणी केलं जातं, हे विद्यापीठाकडून जे होत असतं, या ठिकाणी सर्वसाधारण लोक राहत नाही. या ठिकाणी आता आपण काही सत्कार घेतलेले आहेत. हे सत्कार घेण्यामागची ऊर्जा जी आहे हे त्यांच्या कार्याची ऊर्जा आहे. ह्या ज्या मॅडम इथे होत्या, चिमोटे मॅडम आहेत, धनवटे मॅडम आहेत, अप्रतिम आणि मोठं काम यांच्या हातून होत असते. गुर्दे मॅडम आहेत, उल्लेखनीय काम करण्याच्या ह्या अतिशय मोठ्या महिला आहेत. हे नक्कीच मी या ठिकाणी विद्यापीठाच्या वतीने सांगू इच्छितो. म्हणून आपल्याला नक्कीच या गोष्टीचं लक्षात यायला पाहिजे की ज्यांच्या हाताखालून किंवा ज्यांच्या मार्गदर्शनामधून आपण सातत्याने शिकत असतो, काही मार्गदर्शन घेत असतो, तर ते सर्वसाधारण व्यक्ती नसतात. अतिशय मोठं कार्य त्यांच्याकडून त्यांच्या जीवनामध्ये झालेलं असतं. हे या ठिकाणी नक्कीच मी नमूद करल आणि पुनश्च या कार्यशाळेला अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि मला बोलावल्याबद्दल मी आभारसुद्धा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. थँक्यू सर. मी प्रियंका मॅडमला विनंती करते की त्यांनी सेशन सुरू करावं. हॅलो हॅलो एक फक्त सूचना करतो की आपल्या सगळ्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या एक मैत्रीण घरी चालली जाते आणि दुसरी म्हणते माझं सर्टिफिकेट घेऊन येतो, तर तसं होणार नाही. एवढी मात्र दक्षता घ्या, कारण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ऐकायचं आहे, खऱ्या अर्थानं आपल्याला स्वतःला घडवायचं आहे. म्हणून काही गोष्टी ज्या आहे ना त्या थोड्याशा स्ट्रिक्ट आपल्याला कराव्या लागतात, त्यातून तुम्ही शिकता. ठीक आहे, चला थँक्यू. हॅलो हॅलो Thanks. Thank you everyone. Thank you for doing this superb arrangement for me. सगळ्यात पहिल्यांदा व्यासपीठामधले जे आता सगळे
प्रेक्षकांमध्ये गेलेले आहेत. सगळ्यांचे आभार. आभार प्रदर्शन सुरुवातीलाच कार्यक्रमाच्या याच्यासाठी, कारण पुढचे इतके तास तुम्ही मला सहन करणार आहात याच्यावरून तुमच्या सहनशक्तीची मला चांगलीच प्रचिती ऑलरेडी आलेली आहे. आणि तुमच्या निर्णय शक्तीचं मी कौतुक करते की तुम्ही निर्णय घेतला की बाबा इथे बसायचं आणि जेवढा वेळ हे पकवतील तेवढा वेळ पकायचं. महिला दिनाच्या दिवशी सगळेजण महिला हक्कांविषयी, अधिकारांविषयी बोलतात. बट आय थिंक मोस्ट ऑफ द फेमिनिस्ट विल लिटरली माइट हेट मी फॉर दिस. महिलांच्या रिस्पॉन्सिबिलिटीविषयी कोण बोलणार? आपले जसे हक्क आहेत, अधिकार आहेत, तशीच आपली रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे खूप मोठी. आणि आय एम नॉट टॉकिंग अबाउट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीबद्दल पण खूप जण बोलतात. मला हे म्हणायचं की रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स आवर सेल्फ्स. तुम्ही जर विमानाने प्रवास केला असेल तर बऱ्याचदा एक वाक्य तुम्ही नक्की ऐकलं असेल, बिफोर हेल्पिंग युअर को पॅसेंजर हेल्प युअर सेल्फ फर्स्ट. जेव्हा विमानात कुठलीही दुर्घटना घडते आणि ऑक्सिजन मास्क खाली येतो तेव्हा ते म्हणतात की दुसऱ्याला ऑक्सिजन मास्क लावण्याच्या आधी स्वतःला लावा. कारण तुम्ही स्वतःला जेव्हा ऑक्सिजन मास्क लावाल, स्वतः जेव्हा प्रॉपर ब्रिदिंग कराल, वेन यू विल बी फिट युअर सेल्फ, देन ओनली यू कॅन हेल्प अदर पर्सन. And that is the most important lesson that we have to learn today on Women's Day. Before helping your friend, before helping your neighbor, and before even helping your child or parent or spouse or anyone else, help yourself. And it's our responsibility to help ourselves. Because the idea of a self is really critical if you want to succeed in any kind of project in life. एक मी स्वतः कोण आहे ही गोष्ट शोधण्यासाठी इतक्या तत्त्वज्ञांनी आणि इतक्या लोकांनी, अध्यात्मातले सोडूनच द्या, बट अदरवाईज सुद्धा, वाय वी आर डुईंग एव्हरीथिंग टू टेस्ट अवर सेल्फ वर्थ. वी आर जस्ट प्लीजिंग अवर सेल्फ. का आवडत नाही आपल्याला जेव्हा दुसऱ्यांनी आपल्याला रिस्पेक्ट नाही दिला किंवा एखाद्याने आपल्याला, आपण एखाद्यावर प्रेम करतोय समजा आणि त्यांनी जर आपलं प्रेम त्याप्रमाणे जर रेसिप्रोकेट नाही केलं, वाय डू वी गेट अँग्री? वाय अवर इगो हर्ट्स? बिकॉज इट्स अवर सेल्फ इस्टीम, सेल्फ वर्थ टेलिंग अस दॅट वी शुड, इजंट इट? आयडिया ऑफ सेल्फ इज व्हेरी कॉम्प्लिकेटेड. एक गोष्ट आहे, इमॅन्युएल कांत नावाचा खूप मोठा तत्त्वज्ञ होता. तो त्याच्याच विचारात असायचा. ऑब्व्हियसली तत्त्वज्ञ म्हटलं की त्यांच्या विचारांमध्ये असतात. आणि जुन्या काळातले तत्त्वज्ञ म्हणजे आताचे सायकोलॉजिस्ट समजूया आपण. सायकोलॉजीचा उगम फिलॉसॉफीमधूनच कुठेतरी झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. स्टुडंट्स ऑफ काउन्सिलिंग अँड सायकोथेरपी माइट गेट दिस ऑन राईट. ओके, सो जेव्हा तो रस्त्याने जात होता, त्याच्या विचारात गुंगलेला होता आणि रस्त्याने राजाचे सैनिक आणि अशी सैन्याची तुकडी जात होती. त्याच्यामध्ये अधिकारी होता. तो म्हटला की अरे तुझं लक्ष कुठे आहे? कारण हा जाऊन त्याच्यावर आदळला, लक्षच नाही ना. ही वॉज देअर फिजिकली बट नॉट मेंटली, नॉट इंटेलेक्च्युअली. सो ही ॲक्च्युअली बम्प्ड इनटू हिम. आणि त्यांनी म्हटलं की तू कुठलं कसल्या विचारात, तुला माहिती आहे का मी कोण आहे ते? अरे तू कोण आहेस? त्यांनी कांटला म्हटलं की अरे तू कोण आहेस? असा कोण आहेस तू मोठा लागून गेलास की तू मला धडक दिलीस आणि तुझं लक्ष नाही आहे? अँड ही वॉज लाईक, हॅड आय ओन दिस वर्ल्ड आय वुड शेअर हाफ ऑफ इट इफ यू कुड आन्सर दॅट क्वेश्चन. मी जर या पृथ्वीचा मालक असतो ना तर आज अर्धी पृथ्वी तुला दिली असती जर तू या प्रश्नाचं मला उत्तर देशील की मी कोण आहे. हा इतका गहन प्रश्न आहे. सुरुवातीलाच इतका गहन प्रश्न वरती आणण्याचं कारण म्हणजे महिला दिन साजरा करायची आपल्याला गरज पडते. याचा अर्थ हाच आहे की अजूनही आपण आपल्या सेल्फ वर्थला, सेल्फ इस्टीमला ओळखलेलं नाही आहे. अदरवाईज वी वोंट नीड इट. वी रिअली वोंट. 365 days it would be Women's Day if we know what is woman power. आणि सगळे स्त्री दाक्षिण्य असलेले आपले पुरुष सहकारी, प्राध्यापक वृंद असू देत नाही तर विद्यार्थी असू देत, इथे बसलेले आहेत. त्यांच्यापेक्षा जास्त, आय विल मेक दिस कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट, द वन हू इज ॲक्च्युली ऑप्रेसिंग अ वुमन 80% टाइम इज अ वुमन.
स्त्रीला तू स्त्री आहेस ग, असं आहेस ग, तसं आहेस ग, हे कर ग, ते कर ग, हे करू नको ग, ते करू नको ग सांगणारी स्त्री असते 80% वेळा तरी. डू यू अग्री? इफ एनीवन डिसअग्रीज प्लीज चॅलेंज मी. तिला तू स्त्री आहेस म्हणून तू वेगळी आहेस असं सांगणारं जी असते ना ती स्त्रीच असते मोस्टली. अँड सॅड पार्ट इज इट मोस्टली स्टार्ट्स विथ मदर. आपण आपल्या आईचे 5% जेनेटिक मेकअप घेतो, ओके, पण आपण आपल्या आईचे 100% संस्कार घेतो. बिकॉज टिल द एज ऑफ 7 Is it visible from the back benches? You can note down the points which you like, and you can even ask me questions later. I'll be really honored to answer your questions. Development हा सगळ्यात क्रिटिकल इश्यू आहे जो आपण मोस्टली इग्नोर करतो. विमेन एम्पॉवरमेंट, विमेन राईट्स, व्हॉट अबाउट विमेन डेव्हलपमेंट? And when does the women development start? In the womb. आईच्या गर्भात असताना पासून. तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक मुलीचे जी ओव्हम्स असतात तिचे नंबर असतो दॅट इज डिसाइडेड इवन वेन शी इज जस्ट अ बेबी इन द वॉम इट सेल्फ. म्हणजे आयुष्यभर ती किती सिक्रेट करणार हे तिचं ऑलरेडी तिच्या आईने तिच्या पोटात असतानाच ठरवलेलं असतं. आणि असं असताना जेव्हा 0 एज पासून ती मुलगी त्या घरामध्ये वाढतीये त्यावेळेस तिच्यावर जे संस्कार होत आहेत स्पेशली टिल द एज ऑफ 7 आर गोइंग टू हेल्प हर इमोशनल मेकअप. आणि हे सगळ्यात इग्नोर होतं. बहुतेक पालकांची करिअर कन्सल्टिंगमध्ये पण मला एक नेहमी गोष्ट दिसते, सगळ्या पालकांना एकदम खडबडून जाग येते पोरगं 10वीत गेल्यावर. 10वीत गेल्यावर त्यांना एकदम असं वाटतं की अरे बापरे आता म्हणजे लाईक हा युद्धाचा टाइम आहे. तो युद्धाचा टाइम नाही आहे. युद्धाचा टाइम 7व्या वर्षापर्यंत आहे, कारण तोपर्यंत त्याचं पूर्ण इमोशनल मेकअप, त्याचं न्यूरो डेव्हलपमेंटल जे काही चेंजेस होते मॅक्झिमम होऊन गेले 7व्या वर्षापर्यंत. 7 ते 14 मध्ये तो डिसिजन मेकिंग शिकणार आणि तेव्हा तो वडिलांपासून जास्त प्रभावित होणार. मुलगा असू दे मुलगी असू दे, बोथ ऑफ देम, दिस इज अप्लाय टू बोथ. पण 0 to 7 मध्ये आईचा सगळ्यात जास्त प्रभाव असतो मुलांवर. मुलं असू देत मुली असू देत 7व्या वर्षापर्यंत जास्त करून आईचाच प्रभाव असतो आणि म्हणून इमोशनल मेकअप हा जास्त आईच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर डिपेंडंट असतो. अर्थात याच्यात काही अपवाद आहेत की ज्यांनी सुरुवातीला तुम्ही असं पाहिलं असेल की दे वेंट थ्रू अ लॉट ऑफ ट्रॉमा इन द चाइल्डहुड अँड दे टर्न दॅट पेन इन टू देअर ॲसेट लेटर ऑन. असे पण काही आहेत पण अपवाद आहेत. What I'm telling is the usual case, 90% of the time. त्या मुलांचं डिसिजन मेकिंग लेटर एजमध्ये जर चांगलं नसेल, ते प्रोफेशनल जेव्हा होतात तेव्हा आपल्याला कळतं की अरे हा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, डिसिजन मेकिंग इज नॉट दॅट गुड. It's going to affect because every day you're taking n number of decisions. You have taken a decision to come here, sit here and listen to me. Now this decision is going to change your life, isn't it? Each moment of our life we are deciding something. That's why decision making is so important, and we learn decision making from 7 to 14 years of age, which is why I've divided the age in these sections because these are the most important sections. एकदा 7 वर्षाचा मुलगा झाला म्हणजे साधारणपणे तो पहिली किंवा दुसरीमध्ये असतो आपल्याकडे, राईट, इंडियन एज्युकेशन सिस्टीममध्ये. त्यावेळेस कोणालाही असं वाटत नाही की आपण याच्या इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटसाठी किंवा इमोशनल डेव्हलपमेंटसाठी काही करावं. ॲक्च्युली तेव्हाही उशीरच झालेला आहे, पण ॲटलिस्ट तेव्हा होप तरी आहे. 14व्या वर्षापर्यंत होप आहे. 14 ते 18 मध्ये तर अतिशय कठीण आहे, कारण 14 to 18 ही इज गोइंग थ्रू अ लॉट ऑफ चेंजेस, फिनॉमिनल चेंजेस, नॉट जस्ट ऑन फिजियोलॉजिकल और फिजिकल लेवल but also on emotional level, mental level, intellectual level, and at that time it's very difficult to adapt to those changes
if the child is not very strong, the base should be strong. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं कुठल्याही बिल्डिंगमध्ये, जर पायाच तुमचा ठिसूळ असेल तर वरचं सगळी बिल्डिंग कधी ना कधीतरी पडणारच आहे. आणि स्ट्रेस डिसऑर्डर, डिप्रेशन, अँझायटी ह्या डिसऑर्डर्स लेटर एजमध्ये म्हणजे यंग किंवा लेट यंग एजमध्ये वाढण्याचं कारण हे आहे की चाइल्डहुडमध्ये आपण भावनिक जोपासना ज्याला म्हणूयात ती चांगली झाली नाही. इमोशनल इंटेलिजन्सचा सुद्धा आज बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. आणि याची रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर आहे ॲज अ वुमन, आय थिंक. कारण जेव्हा पुरुषाचा त्याच्यामध्ये सहभाग असतो त्यावेळेस ती गोष्ट, पहिली गोष्ट लेट झालेलं आहे डेव्हलपमेंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट, स्त्री ही भावनाशील आहे, भावनाप्रधान आहे. भावनाशील तर नक्कीच आहे, भावनाप्रधान असेल नसेल प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं वेगळं असतं. 16 टाईपची व्यक्तिमत्व असतात. 16 PF टेस्टबद्दल तुम्ही ऐकलं असेल. अगेन काउन्सिलिंग सायकोथेरपी ग्रॅज्युएट्स माइट नो दिस. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्याला आपण काय देतोय, त्याला किंवा तिला, याच्यावर त्याचं पुढचं आयुष्य अवलंबून आहे. कारण मे बी तो एज्युकेशनमध्ये सक्सीड होईल, पण तो ॲज अ प्रोफेशनल ते एज्युकेशन कसं अप्लाय करेल, आणि तो नॉलेज गॅप राहणार. आज सगळ्यात मोठी समस्या आय थिंक इन एज्युकेशन फील्ड विल बी नॉलेज गॅप्स. पीपल आर जस्ट रीडिंग, रायटिंग, but they are not understanding it, they are not implying it in life. हा प्रॉब्लेम याच्यासाठी आहे कारण ही खूप ह्यूज नॉलेज गॅप आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये तरी आहे आणि ते दूर करण्यासाठी आता प्रयत्नही होत असतील. बट मे बी समवेअर द डिरेक्शन इज रॉंग अ लिटल बिट. कारण अजूनही मुलांमध्ये एन्क्वायरी बेस्ड लर्निंग दिसत नाही आहे. मुलांना स्वतःहून उत्सुकता निर्माण व्हायला पाहिजे. मुलांना स्वतःहून इन्व्हेन्शन, सायन्स अँड सच थिंग्स शुड बी रिअली एंगेजिंग फॉर देम. शाळा म्हणजे फक्त अभ्यास नाही, शाळा म्हणजे जिथे मी डेव्हलप व्हायला जातो ती जागा. घर म्हणजे जिथे माझी जोपासना होते ती जागा. घर म्हणजे फक्त राहायला दिलेलं नाही. असं म्हणतात ना, घर म्हणजे 4 भिंती नव्हे. घराला घर पण देणारी खरी गोष्ट कोण असते माहिती आहे? आई. ज्या घरात आई नाही आहे असं एखाद्या घरी जाऊन बघा. एखादी तुमची मैत्रीण असेल जिची आई नसेल, त्यांचे जेव्हा तुम्ही सायको ॲनालिसिस कराल आफ्टर द एज ऑफ 30 स्पेशली, वेन दे बिकम मदर्स, you will know what they are lacking, and that is a woman's responsibility. तुमच्या मैत्रिणीसोबत ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. फक्त अधिकार आणि हक्क याच्यावर भाषणं देऊन आपली गोष्ट संपणार नाही. पण जेव्हा आपण रिस्पॉन्सिबिलिटी विषयी जास्त जागरूक होऊ ना, तेव्हा आपले हक्क आपोआप आपल्या हातात येतील. आणि जरी आपण लिंग समानता म्हणत असलो तरी आपण हे ॲक्सेप्ट करायला हवं की काही गोष्टी आपल्याला टॉलरेट करायचं असं नाही म्हणायचं. काही गोष्टी आपल्याला वरदान म्हणून मिळाल्या आहेत. मेन्सेस हे आपल्यालाच मिळालेलं आहे ना. गर्भधारणेचा हक्क आपल्याला मिळाला, तो हक्क का नाही समजायचा? आणि आपण हे मान्य करायला हवं की गवंडी काम नाही करू शकत ना स्त्री, ते पुरुषांनाच करायला जमतं जास्त करून. आता रिक्षा चालक झाले आहेत, मोटर वुमन झालेले आहेत, पायलट तर खूप आधीपासून झालेले आहेत. पण गवंडी काम आपण करू शकतो का फिजिकली, ॲटलिस्ट इन द रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप? नो. वी नीड टू ॲक्सेप्ट दॅट अँड मेक इट ॲज अन ॲसेट. कारण स्त्री ही मुळातच सृजनशील असते. जशी ती भावनाशील असते तशी ती सृजनशील असते. हा आपला जेनेटिक मेकअप आहे, म्हणून तो आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्याची आपण ॲसेट बनवायला पाहिजे. बोरिस बेकर नावाचा खूप मोठा खेळाडू होता, तुम्हाला माहिती असेल. तो म्हणायचा की माझा वीकेस्ट पॉईंट इज माय स्ट्रॉंगेस्ट पॉईंट बिकॉज आय मेक इट सो. सो इट्स अप टू अस व्हॉट वी आर मेकिंग ऑफ इट. आपल्याला जर कोणालाही हेल्प करायची असेल, अगेन आय एम कमिंग बॅक टू सेम पॉईंट, इफ यू वॉन्ट टू हेल्प समवन, यू हॅव टू हेल्प युअर सेल्फ फर्स्ट. इफ आय एम नॉट फिट इनफ, if my voice is not loud enough, I'm not able to help the person sitting in the last row. No way. Or I'm not going to help her transform her own life. And forget about life transformation. Let's talk about health.
बहुतेक वेळा, I would dare to say 95% of the time, people take their health for granted. फक्त 5 मिनिटं घरी जाऊन प्रयोग करा, दोन्ही डोळ्यांवर चांगली जाडजूड दुपट्टा किंवा रुबीन बांधा आणि घरात फिरून बघा. You will know what diamonds you have got. The diamonds are not on your fingers or whatever it is. Actually, diamonds, 2 diamonds you have already got. Crores of rupees, which cannot be replaced. पण आपण ते टेकन फॉर ग्रँटेड घेतो, म्हणून तर आपण मोबाईलवर जास्त वेळ स्वाईप करत बसतो आणि काय काय व्हिडिओज पाहतो. मोबाईल ॲडिक्शन इज अ बिग थिंग. It is consuming, if it is consuming, say, let's say 20% of your time, 20% of your active time, imagine how much productivity is lessening. समजा मी तासामधले 15 मिनिट मोबाईल बघतेय. Unless and until you are digitally teaching, okay, this is not applicable to teachers. So teachers, please excuse. But for students, 20% of the time we are spending on mobile. If we invest that time in some kind of learning, and you have a department here, lifelong learning. I really like that name. कारण lifelong learning जर आपण करू ना तर आपण ब्रेन फिट राहू. मी आयुष्याची वगैरे अशा मोठ्या गोष्टी करतच नाहीये. ब्रेन रूल बाय डॉक्टर जॉन मेडिना. You have to learn something new if you want to be brain fit. And you would be surprised, after the age of 25, our brain gets lazy, literally, and stops making new neuron connections. So aging, first of all, affects brain. पण आपल्याला काळजी फक्त कॉस्मेटिक अपीअरन्सची पडलेली आहे. थोडे रिंकल्स वगैरे हे ते आले की people run to dermat or cosmetologist, whomsoever, but nobody runs to a developmental psychologist or anyone to ask for fitness, intellectual fitness. We take it for granted. वय झालंय आता म्हणून विसरायला होतंय. I see some women above 40 here. How many women actually, I won't say read on Google, but actually talk to a gynecologist when they cross 40 about menopause? Hardly any. And I'm considering this group here is well educated. So forget about uneducated women. Menopause बद्दल 5 सायंटिफिक गोष्टी कोणीतरी सांगाव्या. Difficult. Why? Because nobody pays attention to it. Everybody takes it for granted. Just like we took our eyes for granted. I guess everybody has paper and pen in their hands. I want 5 things from you which you think you've got, you're taken for granted, but you're grateful for. This is the first exercise in this workshop. 5 things you are grateful for. Afterwards, you are going to submit those papers to me. You may not write your name, but I want those papers. So I will check who has done the exercise and who has done not. But this is for your betterment. मला दाखवण्यासाठी किंवा ते 2 मार्काचं क्रेडिट मिळणार आहे याच्यापेक्षा मला ह्याच्यातून काय मिळणार आहे आणि मी याचा उपयोग कुठे करू शकते आणि कोणाला दुसऱ्याला करून देऊ शकते नंतर, याच्यासाठी म्हणून हे करायचं आहे. इट्स व्हेरी डिफिकल्ट टू आन्सर सच क्वेश्चन्स. इफ इट वॉज सो इझी, एव्हरीबडी वुड हॅव डन इट. 5 things that you are grateful for. Please write those down. I'll take a 1-minute break here and then we'll resume.
I suppose most of you are done with it. परीक्षेतले प्रश्न लिहिणं खूप सोपं असतं ना, पण हे प्रश्न लिहिणं कठीण असतं. याच्या पुढे जर असा प्रश्न म्हटला की तुम्ही स्वतःविषयी जो विचार करताय, 5 कुठलेही स्वतःचे पॉझिटिव्ह पॉईंट्स लिहिला तरी पण तो कठीण जाईल. निगेटिव्ह पॉईंट्स मात्र तुम्ही 10 ते 12 नक्की लिहाल. बिकॉज इट्स इन अवर सिस्टम, इट्स इन अवर system, RES, in the brain. You always search for negative things, okay? And when you ask your brain to certain things, it will search for certain things only. जर मी तुम्हाला सांगितलं की या रूममध्ये ज्या पिवळ्या गोष्टी आहेत त्या बघा, तर तुम्ही पिवळ्याच गोष्टी बघाल ना, पिवळ्याच गोष्टी शोधाल, लाल गोष्टी नाही शोधणार. कारण ब्रेनमध्ये अशी एक फिल्टरिंग सिस्टीम असते, ती सर्च करते फक्त त्या गोष्टी ज्याची तुम्ही त्याला आज्ञा देताय. It's pure neuroscience, and it's an amazing science. It was recently started, I mean recent means 10-15 years, but it's an amazing science because it helps you know that you are not just your body and you are not just your mind, you are both in toto. आतापर्यंत असा समज होता की बॉडी ही सेपरेट गोष्ट आहे, माइंड ही सेपरेट गोष्ट आहे. सायकोथेरपिस्ट आपलं काम करायचे वेगळं डिपार्टमेंट होतं, फिजिशियन किंवा मेडिकल प्रॅक्टिशनर्स वेगळं काम करायचे, त्यांचं स्वतंत्र डिपार्टमेंट होतं. दिस वॉज द केस टिल लास्ट फ्यू डिकेड्स. पण आता समजलंय, अँड अगेन द क्रेडिट गोज टू अ वुमन, डॉक्टर कॅन्डिस पर्ट, who has written a beautiful book on this particular topic, mind-body medicine, molecules of emotion. I would recommend every woman to go through it, to understand the gravity of the situation that we are going through. बऱ्याचदा पालकांची तक्रार असते, मुलं असं करतात, मुलं तसं नाही करत. मुलांची तक्रार असते, आमचं पालक ऐकत नाहीत, आमचा जनरेशन गॅप येतोय. द पॉइंट इज a huge lack of communication. Huge lack of communication. इतका मोठा गॅप की दरीच, गॅप नाही म्हणायला पाहिजे, दरी म्हणायला पाहिजे त्याला. कारण आपण एका टिपिकल परसेप्शन मधून या गोष्टी बघतोय, अँड अवर परसेप्शन इज व्हेरी स्मॉल. आता याच्या आधी मॅडमनी म्हटलं की घरगुती काम करणाऱ्या बायकांचं आपण किती टेकन फॉर ग्रँटेड घेतो ना त्यांचं काम, की किती सोपं असेल ते किंवा काय. त्याच्यामध्ये there may not be brain work, but there is definitely hand work, and we should not underestimate it. Those who underestimated it got the test in corona, isn't it? Those who didn't know any kind of housework started doing it, everything at home. The point is, if we want to know where we are going with this kind of attitude, we have to check our perception time to time. आपण जसं गाडी चालवताना डावीकडे उजवीकडे बघतो, आपण रस्त्याच्या मधून चाललोय, बाजूनी चाललोय, कुठली गाडी कुठून येतोय हे बघत बघत गाडी चालवतो ना, की फक्त बसलो की फक्त गिअर टाकायचं आणि ॲक्सिलरेटर करायचं एवढंच काम करतो का आपण? या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्याच्यानुसार आपण गाडीची दिशा ठरवतो, त्याच्यानुसार आपण स्टीअरिंग व्हील फिरवतो, त्याच्यानुसार आपण स्पीड ब्रेकिंग करतो किंवा ॲक्सिलरेटिंग करतो. तशाच पद्धतीचं आपल्याला आपल्या हेल्थमध्ये सुद्धा करायचं आहे. आणि हेल्थच्या विषयी बोलताना लोकांना असं वाटतं की डिसीज विषयी बोलायचं आहे. ॲब्सेन्स ऑफ डिसीज डझंट क्वालिफाय ॲज हेल्थ ऑर वेलनेस. डेफिनेटली नॉट. दोज हू आर फ्रॉम PGDNYS or DNYS will definitely agree with this. की एखादा रोग नाही याचा अर्थ तो खूप हेल्दी आहे किंवा वेल टू डू इन टर्म्स ऑफ हेल्थ पर्सन आहे असं म्हणता येणार नाही. तो त्याचं पोटेन्शियल ॲक्च्युलाइज करू शकतो किंवा नाही, सिम्पली दॅट विल डिटरमाइन हिज हेल्थ. मग असं जर असेल तर एखादा मनुष्य समजा फिजिकली खूप फिट आहे, पण त्याला अजिबात सेल्फ कॉन्फिडन्स नाही, त्याला स्ट्रेस डिसऑर्डर आहे, तर त्याला आपण फिट म्हणणार नाही, कारण तो इमोशनली अनफिट आहे. किंवा एखाद्या माणसाला स्ट्रेस अँझायटी काहीच नाही आहे, फिजिकली फिट आहे, पण त्याला हवी तेवढी बुद्धिमत्ता नाही आहे, त्याला आपण इंटेलेक्च्युअली फिट म्हणणार नाही. किंवा जी बुद्धी आहे त्याचा तो वापर करत नाही आहे योग्य जागी, त्याला आपण इंटेलेक्च्युअली फिट म्हणणार नाही.
ह्या तिन्ही गोष्टी एखाद्याकडे आहेत की त्याच्याकडे फिजिकल फिटनेस आहे, इंटेलेक्च्युअली सुद्धा तो वेल टू डू आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारची स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशन अशा टाईपची डिसऑर्डर नाही आहे, पण त्याला कोणाशीही बोलायला जमत नाही, त्याचं कोणाशी पटत नाही. असे लोक असतात, काही तुमच्याही याच्यामध्ये असतील की दे डोंट डू दे डोंट कन्वर्स वेल विथ एनीवन. असे काही लोक असतील. दे आर सोशली अनफिट. अजून काही लोक असतील की ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात पण अतिशय गरिबी आहे, फायनान्शियली अनफिट. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत परंतु करिअर जे काही करतायत त्याच्यामध्ये त्यांना समाधान नाही आहे, तिथे ते आपलं 100% देऊ शकत नाही आहेत किंवा त्याच्यामध्ये त्यांचा जो ॲक्च्युअलमध्ये रिस्पॉन्सिबल पार्ट इन जॉब आहे इज नॉट इन अकॉर्डन्स विथ देअर ओन पॉझिटिव्ह ट्रेट्स. त्यांच्या ज्या पॉझिटिव्ह शक्ती आहेत, म्हणजे प्रत्येकामध्ये कोणाची निर्णय शक्ती चांगली असते, कोणाची कल्पना शक्ती चांगली असते, त्याच्यानुसार त्यांना जॉब मिळायला हवेत. राईट. करिअर काउन्सिलिंगमध्ये काय करतात, हेच करतात की त्यांचं जे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स असतील, त्यांच्या ज्या स्ट्रेंथ्स असतील आणि विकनेसेस असतील त्याच्यानुसार त्यांना जॉब असाइन करतात किंवा त्याच्यानुसार त्यांना करिअर सजेस्ट करतात. हे नसेल तर इज नॉट ऑक्युपेशनली फिट. आणि हे सगळं पण असेल पण तो अतिशय अनहेल्दी वातावरणात राहत असेल. असं समजा दिल्लीमध्ये राहतोय, तुम्हाला माहिती असेल दिल्लीचं एन्व्हायरमेंटल प्रोफाईल काय आहे. आय डोंट नीड टू टेल यू दॅट. एन्व्हायरमेंटली अनफिट सगळं आहे पण एन्व्हायरमेंटली अनफिट आहे. सो दीज आर द वेज दॅट वी नीड टू अंडरस्टँड वेलनेस. फक्त फिजिकली फिट असणं म्हणजे जर वेलनेस असतं तर लोकांनी आत्महत्या नसत्या केल्या आणि सगळ्या फिजिकली हँडिकॅप लोकांनी मग आत्महत्या करायला हव्या होत्या जर तशी गोष्ट असेल तर. हेन्स प्रूव्ड की ती गोष्ट तशी नाही आहे. दॅट इज नॉट द फायनल वर्डिक्ट फॉर वेलनेस. फॉर वेलनेस वी नीड टू गो बियॉन्ड ऑल दिस अँड दॅट इज अवर रिस्पॉन्सिबिलिटी. कारण मॅक्झिमम ज्या माझ्या यंग फ्रेंड्स आहेत तिकडे बहुतेक जणांना आईच्या हातचंच खायला लागतं रोज. म्हणजे हू टेक्स केअर ऑफ युअर न्यूट्रिशन? युअर मॉम. Or even my male counterparts here, either wife or mom most of the times, because they can experiment with food. मी असं नाही म्हणते की ती त्यांची जबाबदारी आहे, तो आपण आपला हक्क समजायला पाहिजे की माझ्या कुटुंबाचं न्यूट्रिशन हे माझ्या हातात आहे. फक्त यूट्यूबवरच्या रेसिपीज बघून तसं करण्यामध्ये पॉईंट नाही की हाऊ मच कॅलरीज माय चाइल्ड इज कन्झ्युमिंग और आय एम कन्झ्युमिंग और माय स्पाउस इज कन्झ्युमिंग अँड हाऊ मच न्यूट्रिशन इज गोईंग इन देअर. फक्त कॅलरीज भरतोय आपण पोटामध्ये की त्याच्यामध्ये काही विटॅमिन्स पण जात आहेत, काही प्रोटीन्स पण जात आहेत, काही फॅट्स पण जात आहेत, की आपण फक्त कुठलं तरी फॅडिस डाएट फॉलो करतोय. हे बघण्याची आपली जबाबदारी आहे. आपल्याला समजायला पाहिजे तरच आपण दुसऱ्याला सांगू. जर तुम्हाला आज समजलं की नाही आय हॅव टू कन्झ्युम दिस मच ऑफ विटॅमिन्स ॲट दिस एज, यू ऑल मोस्टली आर इन एक्सेप्ट अ फ्यू ऑफ यू are in reproductive age group, right, from age 13 to say 40 plus something, 40 to 45. So 15 to 45 I can roughly say you are in that group wherein you continuously need supplement from diet, not from tablets or syrups, I mean from diet, of folic acid, iron. You need to deworm yourself regularly if you're eating outside, and most important is calcium. And another important thing is protein. इथे एक महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला माहिती पाहिजे की आपल्याला ही गोष्ट माहिती ना त्याच्या जीन्समध्ये आहे तसं किंवा त्याच्या DNA आहे तसं. लोकांना बिहेवियर सुद्धा असं वाटतं की दे अडॅप्टेड फ्रॉम देअर पॅरेंट्स. ॲक्च्युली वी अडॅप्ट द बिहेवियर बाय मिमिकिंग देम और बाय ऑब्झर्विंग देम. तो 7 ते 14चा जो पिरियड होता, 7 वर्ष ते 14 वर्षाचा जो पिरियड आहे, दॅट इज द टाइम वेन वी ॲक्च्युली अडॅप्ट द बिहेवियर फ्रॉम पॅरेंट्स. अँड दॅट्स वाय आय ऑलवेज टेल पॅरेंट्स हू कम टू मी, डोंट टेल युअर चाइल्ड वॉट टू डू. यू डू इट, ही विल फॉलो. बिकॉज चिल्ड्रन आर व्हेरी गुड ॲट मिमिकिंग, रिअली गुड. तुमचे कोणाचे जर लहान बहीण भाऊ असेल तर तुम्ही बघाल ते मिमिक करण्यामध्ये लवकर जेवढं ॲडॅप्ट करतात तेवढं याच्यामध्ये नाही की तुम्ही म्हणाल ते ऐकाल.
आणि इथे सगळ्यात मोठा पॅरेंटिंगचा सगळ्यात मोठा घोळ इथेच आहे की पॅरेंट सांगतात एक पण ते स्वतः करतात दुसरं. तुम्ही जर मुलाला अभ्यास करायला सांगताय आणि तुम्ही इन्स्टेड ऑफ डुईंग हाऊसवर्क ऑर से ऑफिस वर्क फ्रॉम होम असेल तर किंवा दुसरं काही महत्त्वाचं काम सोडून तुम्ही प्रायोरिटी जर टी व्ही किंवा अशा गोष्टींना देत असाल, नो वंडर द चाइल्ड इज गोइंग टू डू द सेम. देन यू ॲक्च्युली मोरली डोंट हॅव एनी राईट टू टेल द चाइल्ड दॅट डोंट वॉच टी व्ही, कंटिन्यू स्टडीज ऑर एनिथिंग. आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की समथिंग इज मोर इम्पॉर्टंट दॅन DNA नाउअडेज. दिस वन, जिनोम म्हणजे आपला जीन पूल, ज्या जीन्सपासून आपण बनलेले आहोत, राईट. जिनोटाईप आणि फिनोटाईप, ऑल द बायोलॉजी स्कूल गोईंग्स देअर, एव्हरीबडी माइट बी फॅमिलियर विथ दिस टर्म. बट मोर इम्पॉर्टंट इज मायक्रोबायोम. मायक्रोबायोम म्हणजे ते हेल्दी बॅक्टेरिया जे आपल्या आतड्यामध्ये असतात आणि ते डिफाईन करतात की कोणते पेप्टाइड्स कसे सिक्रेट होतील आणि त्याचा तुम्ही कसा उपयोग करणार. डॉक्टर कॅन्डिस पर्टचं सगळ्यात महत्त्वाचं वर्क हेच होतं की ब्रेनमधून जेव्हा एखादी, साध्या भाषेत मी जास्तीत जास्त सायंटिफिकली पण सिम्पल करून सांगायचा प्रयत्न की जेव्हा एखादी इमोशन आपण फील करतो, ब्रेनमधून जे न्यूरोपेप्टाइड्स निघतात ते ॲक्ट करतात बॉडीच्या सगळ्या सेलवर. अँड दॅट्स हाऊ वी फील द इमोशन. वाय इमोशनल हेल्थ इज सो मच इम्पॉर्टंट? बिकॉज अ लॉट ऑफ इट डिपेंड्स ऑन इट. तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपल्याला खूप भीती वाटते तेव्हा पोटात बटरफ्लाईज येतात, कोणाच्या पोटात दुखतं, आणि बहुतेक मुलांना शाळेत जायचं नसेल तर पोटात दुखतं, ती गोष्ट वेगळी. पण साधारणपणे पोट ही गोष्ट आपण कुठेतरी इमोशनशी जास्त जोडलेली आहे. ज्यांना खूप जास्त स्ट्रेस असतो त्यांचं ज्या इंटेस्टिनल रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की वाढतात. एकतर अपचन तरी होईल, कॉन्स्टिपेशन तरी होईल, नाहीतर डायरिया तरी होईल. कारण त्याचा जो बॅलन्स आहे तो ज्या मायक्रोबायोमवर डिपेंडंट आहे तोच सगळा बिघडून जातो जेव्हा आपण स्ट्रेस घेतो. आणि स्ट्रेस इज अन इमोशन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आज ही बघायची आहे की डिप्रेशन, अँझायटी, स्ट्रेस डिसऑर्डर अँड ओव्हरवेल्मिंग आर इमोशनल डिसऑर्डर्स, नॉट मेंटल डिसऑर्डर्स. प्रायमरीली नॉट. दे माइट टर्न इन टू इट लेटर ऑन if exaggerated and if unaddressed. जर एखाद्याने त्याचा स्ट्रेस वेळीच चेकआउट नाही केला, कोपिंग स्किल्सचा विचारच नाही केला. स्ट्रेस कोपिंग म्हणजे मोस्टली एखादं ॲडिक्शन असतं लोकांचं. अँड द ॲडिक्शन कुड बी इवन वॉचिंग एनी काइंड ऑफ प्रोग्राम और यूट्यूब और एनी अदर गेम्स. डिजिटल ॲडिक्शन इज द बिग थिंग टुडे. मी असं नाही म्हणत की अल्कोहोल, सिगरेट्स आर व्हेरी ॲक्च्युली लेस कॉमन, ॲटलिस्ट इन इंडियन विमेन. इंडियन विमेनमध्ये आपण त्याचं जास्त ॲडिक्शन नाही पाहत. आणि ही एक खूप मोठी स्त्रीच्या स्वभावाचं वैशिष्ट्य की ॲडिक्शन इझिली होत नाही स्त्रियांना. ॲडिक्शन इझिली होत नाही कारण इतक्या साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात की फक्त ॲडिक्शनला एवढा फोकस ते देऊ नाही शकत. इजंट इट? पुरुषांना देखील वेगळ्या प्रकारची आव्हानं आहेत, पण त्यांना कुठेतरी एक इमोशनल सपोर्ट असतो स्त्रीचा. स्त्रीला मात्र स्वतःचाच सपोर्ट असतो मोस्ट ऑफ द टाइम्स. स्त्रीला सपोर्ट करणारे फार विरळा. आणि एखाद्याच्या घरामध्ये जर अशा स्त्रिया असतील ज्या स्त्रीला सपोर्ट करतात शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टींसाठी, कुठल्याही गोष्टींमध्ये, तर आय वुड से की तुम्ही खरंच भाग्यवान आहात. बाकीच्या कुठल्याही गोष्टींपेक्षा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण याच्यावर पुढचं जे आपलं करिअर आहे ते ॲक्च्युली याच्यावर डिपेंडंट आहे. एज्युकेशन डझंट मेक यू करिअर रेडी. ॲब्सोल्युटली नॉट. अदरवाईज एव्हरी हार्वर्ड ग्रॅज्युएट विल बी कमिंग आउट विथ फ्लाइंग कलर्स. ऑफकोर्स दे कम आउट विथ फ्लाइंग कलर्स बट दे मे नॉट डू वेल इन करिअर unless and until they are emotionally fit, intellectually fit, physically fit. I know few people who left their job with a really good package because they were having some physical problem. I remember this girl
तिने इंजिनिअरिंग केल्यानंतर तिला खूप चांगल्या पॅकेजचा जॉब मिळाला, ती जॉईन झाली. पण ॲज यू नो मोस्ट ऑफ द MNCजमध्ये AC असतात, फुल सेंट्रल AC असतो. तिला बऱ्यापैकी अस्थमाचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिला ते वातावरण सहन झालं नाही, सतत आजारी पडून शेवटी कंटाळून तिने नोकरी सोडून दिली. फिजिकली अनफिट असल्यामुळे हे प्रॉब्लेम होऊ शकतात. अदरवाईज दुसरा तिला त्या जॉबमध्ये काही प्रॉब्लेम नव्हता. कॅन यू इमॅजिन दॅट? फिटनेस ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण टेकन फॉर ग्रँटेड घेतो. आपल्या हाताला 5 बोटं आहेत ही आपण टेकन फॉर ग्रँटेड घेतो. एक दिवस फक्त एक बोट असं बांधून ठेवा आणि काम करून बघा. एवढं कशाला उजवाच हात बांधून ठेवा, जे उजव्या हाताने लिहिणार आहेत, दोज वर राईट इट, उजवा हात बांधून ठेवा, डाव्या हाताने करून बघा काही कामं. साधं मोबाईलचं सुद्धा स्वाईप करायला कठीण जातं. मोबाईलमध्ये एखाद्याचा नंबर शोधा फक्त डाव्या हाताने, इतकं कठीण जातं. हे अगेन आपलं ब्रेन कंडिशनिंग आहे. दिस इज अनदर ब्रेन फिट एक्झरसाइज. तुम्ही म्हणाल की तुम्ही सब्जेक्टपासून दुसऱ्या पण इतर गोष्टी सांगता, कारण मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपल्याला यंग एजमध्ये माहिती पाहिजे. दोन्ही हातांनी काही कामं करण्याचा प्रयत्न करा, ब्रेन जास्त फिट राहील. मी जसं म्हटलं की 25व्या वर्षानंतर लिटरली मेंदू बथड होतो. 25 पण मी तुम्हाला खूप पुढचं वय सांगितलं. ॲक्च्युली 20 पासूनच सुरुवात होती या गोष्टीची. कुठलीही इन्फॉर्मेशन आपण ब्रेनमध्ये स्टोअर करतो, त्याच्या मागचं कारण असतं न्यूरोनल कनेक्शन्स. जसं तुम्ही रस्ता बनवताना बघितलं असेल, ते कसं डांबर आणि किंवा सिमेंट जे काय असेल ते पुढे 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 टाकत जातात आणि तसा ते रोड बनवत जातात. तसेच आपले न्यूरॉन्स जे असतात, न्यूरॉन्स हे बेसिकली सेल युनिट आहे नर्वस सिस्टीमचं. अँड वी ॲज अ ह्युमन बीइंग इसेन्शियली आर एक्सप्रेशन ऑफ अवर नर्वस सिस्टम. प्लीज राईट दिस डाऊन इन युअर ब्रेन दॅट वी आर expression of our nervous system. This is the most important thing that we need to learn today. This is the most important thing that we learn today, and this is the most important thing that we forget. As I said, nobody worries about going to a psychologist or any other developmental professional for brain fitness. People take it for granted that we are forgetting things. People take it for granted that we are moving around. 2 मिनिट फक्त प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्वतःचं डोकं घालून बसा आणि मग कळेल की रेस्पिरेटरी डिसीजेस असणाऱ्यांना काय त्रास होतो आणि जी गोष्ट आपण टेकन फॉर ग्रँटेड घेतलेले लंग्स, त्याचा आपण काय उपयोग करतो. व्हॉट आय लव्ह अबाउट योगा थेरपी इज इट कॉन्सन्ट्रेट्स मोस्टली ऑन ऑक्सिजन सर्क्युलेशन इन युअर बॉडी, विच इज अगेन टेकन फॉर ग्रँटेड. म्हणजे हार्टचं कामच आहे पंप करायचं, फुफ्फुसाचं तर कामच आहे फक्त ऑक्सिजनचं हे करायचं, पण आम्ही काहीच त्याच्यासाठी करणार नाही. ऑब्व्हियसली या इनव्हॉलंटरी ॲक्शन्स आहेत जे आपल्या बॉडीमध्ये होतात, पण आपण त्याच्याविषयी जागरूक राहायला हवं. लोक जागरूक होतात ना कधी 45 नंतर, जेव्हा एखादा नॉन कम्युनिकेबल डिसीज होतो तेव्हा, त्यावेळेस जागे होतात लोक. जागे होतात पुन्हा एकदा ह्याविषयी पण, स्ट्रेसविषयी पण, जेव्हा ॲक्च्युअलमध्ये त्यांना पॅनिक अटॅक्स येतात. ॲक्च्युअलमध्ये पॅनिक अटॅक्स येतात. अँड ट्रस्ट मी, पॅनिक अटॅक्स आर व्हेरी सिमिलर टू हार्ट अटॅक्स. यू कॅन easily miss them out and you can easily misdiagnose them both. आणि जे काही हार्ट पेशंट्स आहेत, नॉन कम्युनिकेबल हार्ट डिसीज, आय एम जस्ट एक्सक्लुडिंग कंजनायटल हार्ट डिसीज पेशंट्स, ओके. सो आय एम एक्सक्लुडिंग द पिडियाट्रिक ग्रुप. पण जे एज नंतर, एका पर्टिक्युलर एज नंतर झालेले मधुमेहाचे रुग्ण आहेत आणि हृदयरोगाचे रुग्ण आहेत, 80% तरी कारण हे त्यांच्या इमोशनल फिटनेसमध्ये असतं. कुठून येते इमोशन? मी जसं तुम्हाला म्हटलं की इमोशन काय करते हे डॉक्टर कॅन्डिस-पर्टनी दाखवलं, आणि त्यांनी दाखवलं 80s मध्ये डॉक्टर कॅन्डिस-पर्टनी की हे जे तुम्ही फील करताय इमोशन, हे तुमची पूर्ण बॉडी फील करते. आपल्याला असं वाटतं की इमोशन म्हणजे हार्टमध्ये असते, अँड दोज हू आर इन टू सायकोलॉजी विल अंडरस्टँड की इमोशन तर फक्त ब्रेनमध्ये असते. बट दोज हू आर इन टू न्यूरोसायन्स, न्यूरोबायोलॉजी विल अंडरस्टँड दॅट दिस इज होल बॉडी फिनॉमिना. आणि म्हणून जेव्हा हृदयरोग, मधुमेह, PCOD हे अशा प्रकारचे जे आजार आहेत, याच्यामध्ये स्ट्रेस आला एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीचा, तर त्या माणसाचे बायोकेमिकल प्रोफाईल इझिली चेंज होतात.
कारण तेवढी प्लायबिलिटी, तेवढी ताण घेण्याची शक्तीच राहिली नाहीये बॉडीमध्ये. ताण तर आपल्याला 5वीला पुजलेला आहे, हे या शतकामध्ये राहणारच आहे. हा ही तर सुरुवात आहे फक्त. ते युक्रेन आणि रशियाचं युद्ध वगैरे वगैरे, आपल्याला असं वाटतं त्यांच्या देशात युद्ध होते, आपल्याला काय. जेव्हा त्याचे परिणाम आपल्याला समजतील 1-1.5 वर्षांनी, तेव्हा आपण ते फिट असू का. त्याचं कारण पुन्हा एकदा आपल्या चाइल्डहुड प्रोग्रामिंगमध्ये दडलेलं असतं की जर आपला बेस स्ट्रॉंग असेल तर आपण ह्या अशा प्रकारच्या ताणांना इझिली समोर जाऊ शकतो, आपण कोपअप करू शकतो. स्ट्रेस तर येणारच आहे ना लाईफमध्ये. आपण जन्माला आलो तेव्हाच तर स्ट्रेस आला, म्हणून तर आपण रडत होतो. रडल्याशिवाय तर जन्माला पण आपण येत नाही. तर मग आयुष्यात तर रडावं लागणारच आहे, आज नाही तर उद्या, प्रत्येकच गोष्टीसाठी कुठल्या ना कुठल्या. पण त्याच्यासाठी मी रडल्यानंतर, मी रडेन भले 4-5 मिनटं, पण त्याच्यानंतर मी कशा पद्धतीने ते सिच्युएशनला कोपअप करेल याच्यावर माझा मेंटल आणि इमोशनल लाईफचा स्पॅन अवलंबून आहे. लाईफ स्पॅन इज डिफरंट थिंग, लॉन्जेव्हिटी इज डिफरंट थिंग. लांब आयुष्य नाही पाहिजे, त्या आनंदसारखं राजेश खन्नाच्या. खूप लांब आयुष्य घेऊन काही नाही करायचंय, पण जेवढं आयुष्य पाहिजे ते आपल्याला फिट पाहिजे. यू शुड बी एबल टू एन्जॉय इट. समजा तुम्ही 100 वर्षापर्यंत पण जगलात, पण 40व्या वर्षीपासून डायबिटीस मागे लागलेला आहे, गोड नाही खाऊ देत, हे नाही करू देत, ते नाही करू देत. दोज हू आर फूडी विल डेफिनेटली रेझोनेट विथ दिस. किंवा 50च्या पासूनच तुम्हाला एवढा गुडघेदुखीचा त्रास झाला की तुम्ही कुठे चालू शकत नाही, जाऊ शकत नाही, चढू शकत नाही, तुम्ही कुठल्याही स्थळांना, पर्यटन स्थळांना भेटी देऊ शकत नाही. काय उपयोग आहे अशा आयुष्याचा. किंवा एखादी नवीन गोष्ट तुम्ही शिकू शकत नाही. हा अगेन एक ब्रेन एक्सरसाइज आहे. माय यंग पीपल देअर, प्लीज नोट इट डाऊन की कोणतीही नवीन भाषा शिकणं हा एक अत्यंत चांगला ब्रेन एक्सरसाइज आहे. वेअर इट विल अफेक्ट यू नो फ्रंटल ब्रेन. आपला जो फ्रंटल कॉर्टेक्स असतो, इट इज असोसिएटेड विथ बोथ लँग्वेज अँड डिसिजन मेकिंग. सो दोज हू आर नॉट गुड ॲट डिसिजन मेकिंग, ज्यांना हे करू की ते करू, ते करू की हे करू असं वाटत राहतं, त्यांनी एक नवीन भाषा शिकून बघा, युअर प्रॉब्लेम विल बी सॉल्व्ड. इझी लुक्स इझी, इट्स नॉट दॅट इझी. भाषा शिकताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असते? पाया. जे भाषाशास्त्राचे कोणी इथे प्राध्यापक किंवा विद्यार्थी असतील त्यांना माहिती असेल, भाषेसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे पाया. पायाच कच्चा असेल तर नंतर काहीच नाही होऊ शकत. कुठत्याही एका भाषेचं व्याकरण पाया हा पक्काच हवा. त्याच्यानंतर तुम्ही कितीही भाषा शिकू शकता. ट्रस्ट मी, दॅट इन्क्लूड्स इवन साऊथ इंडियन लँग्वेज. इफ आय कुड लर्न तेलुगू, यू कुड लर्न इट टू. इफ आय कुड लर्न अरेबिक, यू कॅन लर्न इट टू. नथिंग न्यू इन इट. I didn't get like extra hands or extra small brain or anything. पण ब्रेनचं स्ट्रक्चर मी तर रेकमेंड करेल की प्रत्येकाने ब्रेनचं स्ट्रक्चरचं गुगलवरून एखादी इमेज डाउनलोड करावी आणि स्वतःसमोर कायम ठेवावी आणि ह्याला स्टिम्युलेट करायचा प्रयत्न करावा. बिकॉज ॲज आय सेड, वी आर इसेन्शियली एक्सप्रेशन ऑफ आवर नर्वस सिस्टम. इफ वी स्टिम्युलेट अवर नर्वस सिस्टम, यू आर एनिवे स्टिम्युलेटिंग युअर बॉडी. And most of the exercises that we do in yoga are actually focused in this direction. Only thing is the language is different. The language is different, maybe the style is different, but it's the same. म्हणून मेंदूविषयी ध्यान करायला पण आपण शिकायला हवं. मेंदूविषयी ध्यान म्हणजे मेंदूविषयी विचार असं नाही. मेंदूविषयी विचार ऑब्व्हियसली आपण करायलाच हवा, पण मेंदूविषयी ध्यान म्हणजे मला जे सूट होते ती ध्यान पद्धती मी वापरावी, फक्त मन एकाग्र करण्यासाठी. हे जर एवढं सोपं असतं ना, म्हणजे जिममध्ये जाऊन एखादं, मी जर म्हणेन की वेट एक्सरसाइज करणं पण खूप सोपं आहे, पण मनाला वळवणं कठीण आहे. इतकी कठीण गोष्ट आहे ही, कारण इतकी सोपी असते तर प्रत्येकाने केली असती. अगेन, हस्ताक्षर सुधारण्याचा प्रयत्न या वयात करणारे किती जण आहेत? किती जणांना वाटतं की माझं हस्ताक्षर बदलावं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ठीक आहे, एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये मला एक साधारण 20 हात वर झालेले दिसलेत. म्हणजे बाकीच्यांचं अक्षर एकतर अतिशय मोत्यासारखं टपोरं सुंदर वगैरे असेल,
आणि नाहीतर म्हणजे सुधारण्याच्या पलीकडे असेल. दोनपैकी काहीतरी एक. मोत्यासारखा टपोरं सुंदर असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, पण नाहीतर सुधारण्याच्या पलीकडे असेल, त्यांनी एवढा जरी विचार केला की मी हस्ताक्षर सुधारेन, तरी सुद्धा खूप मोठी गोष्ट होणार आहे. लाईफ लॉंग लर्निंग हे नाव मला का आवडतं माहिती आहे? कारण त्याच्यामध्ये तुम्ही लाईफ लॉंग लर्नर असता. देर इज नथिंग लाईक इट अँड एव्हरीबडी कॅन बी युअर टीचर. कोरोनामध्ये झालाच ना, यूट्यूब गुरु झाला आपला, म्हणजे कुकिंगमध्ये वगैरे. वेगवेगळ्या ज्या ऑनलाईन साईट्स आहेत विच रन कोर्सेस, कोर्सेरा अँड सो ऑन, स्किल शेअर, या तुमच्या टीचर झाल्या. खूप जणांनी ते चित्रकलेचे वेगवेगळे प्रकार याच्यावर शिकले. हे सगळे गुरु झाले ना. आणि आयुष्यभर असं छोट्या छोट्या गोष्टींना गुरु करायला काय हरकत आहे? का नाही? लाईफ लॉंग लर्निंग हा शब्द मला तेवढ्यासाठी आवडतो की तुम्ही आयुष्यभर विद्यार्थी राहता. सगळ्यात चांगली गोष्ट आहे. कारण गुरु असला समोर की तुम्हाला कोणीतरी ब्लेम करायला राहतं ना, की यांनी चुकवलं, यांनी चुकीचं शिकवलं. तसं नाही. गुरु समोर असला की तो तुम्हाला दिशा देऊ शकतो. तुम्ही स्वतःहून जाल, पण तुम्ही ट्रायल अँड एरर मेथडनी जाल. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एखादा तुम्ही गुरु केलात तर तुम्ही खूप लवकर पुढे जाल. लिहिणाऱ्यांनी ते असंच लिहिलं नसेल, हरोरुष्टे गुरु त्राता गुरोरष्टे न कश्चन. देव रुसला तरी चालेल, माझा गुरु मला तारेल त्याच्यातून. पण जर गुरु रुसला ना तर मग मी गेलोच, कामातूनच गेलो. कारण गुरु नसेल तर मला हात देणाऱ्याला लिटरली कोणीच नाही. आणि आपला सगळ्यात पहिला गुरु आई असते ना. सगळ्यात पहिल्यांदा ग म भ न किंवा ABCD जे काही आजच्या मुलांचं असेल ते आई शिकवते आपल्याला. यू वोंट बिलीव्ह, मी तर अशा शाळांमध्ये शिकली आहे. पहिली गोष्ट तर शाळाच माझ्या 7-8 बदलल्या, पण अशा शाळांमध्ये शिकली की जिथे स्वतःची चटई स्वतःला शाळेत घेऊन जावे लागते. पण माझ्या आईनी जे काही शैक्षणिक योगदान माझ्या आयुष्यामध्ये दिलं असेल, मला नाही वाटत एखादं टीचर असेल प्रोफेशनल तर वेगळी गोष्ट, पण एखादा नॉन टीचर प्रोफेशनल माणसाने दिलं असेल. सॅक्रिफायसिंग युअर करिअर फॉर युअर चिल्ड्रन, डेफिनेटली मी असं नाही म्हणत तुम्ही करा, इट वॉज हर चॉईस. पण तिने जे मुलांसाठी केलं ते आज मला बघताना या वयात वाटतं की त्यावेळेस तिने किती पुढचा विचार केला होता. मुलं पोटात असताना घरोघरी ज्ञानेश्वर जन्मती हे पुस्तक वाचणाऱ्या बाईचं मला आज कौतुक वाटतं. मी जेव्हा एक त्रयस्थ म्हणून तिच्याकडे बघते तेव्हा मला कौतुक वाटतं की एक महिला म्हणून कितीतरी मोठी बुद्धीनी झेप तिने घेतलेली आहे. असं दुसऱ्या राष्ट्रात जाऊन कर्तृत्व गाजवणं वगैरे हे ते ह्या गोष्टी पुढच्या आहेत. तुमच्याकडे आज जे आहे ना त्याला तुम्ही वेगळ्या लेवलवर न्या. डॉक्टर कॅन्डिस पर्टनी तेच केलं. आज डॉक्टर ब्रुस लिप्टन तेच करतायत. आणि अजूनही कित्येक न्यूरोसायंटिस्ट आणि न्यूरोबायोलॉजिस्ट हेच करतायत. मग आपण का नाही करू शकत? बऱ्याचदा शारीरिक श्रमांना कमी लेखण्याची ही पद्धत जी आहे ना, ही भारतामध्ये तुम्हाला मी सांगते, दुसऱ्या देशांमध्ये असं हमाल वगैरे या कामाला कमी नाही समजत कोणी. या कामाला असं कोणी हीन दर्जाचं काम वगैरे असं बिलकुल समजत नाहीत. ही आपल्याकडेच थोडीशी पद्धत आहे की शारीरिक श्रम म्हणजे काय, कमी दर्जाची गोष्ट आहे. पण आपण जी पण गोष्ट आपल्या हातात करतोय, अगदी आपण लिहितोय पण, समजा जसं मी म्हटलं की आपण हस्ताक्षर सुधारण्याचा प्रयत्न या वयात का करू नये? आणि का कठीण आहे माहिती आहे ते हस्ताक्षर सुधारणं? बिकॉज इट कम्स फ्रॉम ब्रेन अँड द पॅटर्न इज ऑलरेडी सेट. जसं तुम्ही एखादा आयफोन घेतलाय आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादा अँड्रॉइड ॲप टाकायचा प्रयत्न करताय तर ते जसं शक्य होणार नाही, तसंच आपल्याला हस्ताक्षर सुधारणं एका विशिष्ट वयानंतर कठीण जातं. बिकॉज ऑफ दिस, कारण आपलं नर्वस सिस्टीममधून कनेक्शन आलेलं आहे हाताच्या या मसल्सपर्यंत ज्याने आपण लिहितो. म्हणून हस्ताक्षर सुधारणं वय वाढत जाईल तसं तसं कठीण जातं. इस्पेशली एज 14 नंतर तर भयानक कठीण जातं. आणि लोकांना तेव्हा आठवण येते, कारण 10वी येते 12वी येते ना, मग तेव्हा आठवण येते अरे एवढं वाईट अक्षर कसे, तुझे गुण तर ह्या अक्षरापायीच जातील. अँड देन दे सडनली अवेकन. दिस इज रिअल ट्रॅजेडी. जेव्हा काहीतरी समोरचं करिअरचं भवितव्य त्याच्यावर अवलंबून आहे तेव्हा आपल्याला जाग येते, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. जाग खरी तेव्हाच यायला पाहिजे जेव्हा ते मूल पोटात होतं. नंतर जाग येऊन काही फायदा नाही.
म्हणजे फायदा असेल पण ते प्रवाहाविरुद्ध पोहण्यासारखी गोष्ट असते, त्याच्यात तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. कोणी स्विमिंग चॅम्पियन असतील तर त्यांना विचारा की नदी या दिशेने वाहते, तू उलट्या दिशेने पोहत जाशील का? तो म्हणेल दुसरं काहीतरी सांग. आणि आपल्याला आजच्या दिवशीनं हे करायचं आहे, स्वतःच्या आतमध्ये बघायचं आहे अशा 5 गोष्टी ज्या मला माझ्यामध्ये बदलायच्या आहेत. लेट इट बी फिजिकल थिंग लाईक रिड्युसिंग वेट और गेनिंग वेट और एनिथिंग, और लेट इट बी अ मेंटल थिंग की माझा फोकस अभ्यासामध्ये जो आहे तो 20 मिनिटाच्या वरती राहत नाही, किंवा माझं अक्षर फारसं चांगलं नाही, किंवा मला कोणाशी बोलताना भीती वाटते, किंवा मला कोणाशी बोलायचं काय हाच प्रश्न पडतो, कुठल्याही संभाषणाला सुरुवातच कसा करावी हा प्रश्न पडतो. अशा कुठल्याही 5 गोष्टी ज्या तुम्हाला स्वतःमध्ये चेंज करायच्या आहेत त्या लिहा 5. अँड आय एम गोइंग टू रीड इट लेटर. सो दॅट्स अ 1 minute break and please write those things down that you want to change. मला वाटतं बऱ्याच जणांचं लिहून झालंय, शोध घेऊन झालाय स्वतःचा. तुम्हाला आता अर्धी पृथ्वी देऊ शकतो इमॅन्युअल कांट. इतकं कठीण असताना स्वतःमध्ये डोकावून बघणं, दुसऱ्याकडे बघणं सोपं असतं कारण आपले डोळे पुढच्या साईडला आहेत. वी आर ॲक्च्युली कंडिशन्ड टू लुक आउट, not look in, which is why it's so difficult to meditate. मेडिटेशनमध्ये झोप येऊ शकते पण मेडिटेशनमध्ये कसे शोध लागतील हे कठीण आहे. एक अजून चांगली पद्धत आहे, मला असं वाटतं की बरीचशी यंग जनरेशन हे वापरू शकते, ल्युसिड ड्रीमिंग. म्हणजे जागेपणी स्वप्न बघणं. ती दिवा स्वप्न नाही म्हणत आहे मी, जागेपणी स्वप्न बघणं. जेव्हा तुम्ही क्लिअर माइंडमध्ये सुद्धा ड्रीम बघू शकता तेव्हा त्याला आपण ल्युसिड ड्रीमिंग म्हणतो, सोप्या लँग्वेजमध्ये. झोपेत तुम्हाला जी स्वप्न पडतात ती साधारणपणे स्टेज 3, स्टेज 4 ऑफ स्लीपमध्ये पडतात, पण ती नंतर तुम्हाला आठवतीलच असं नाही. पण ल्युसिड ड्रीमिंगमध्ये तुम्ही त्या स्टेज 3-4 मध्ये जागे होता, विशिष्ट गोष्टीवरची ती तुम्हाला बघायची असतील ती स्वप्न पाहता आणि पुन्हा झोपी जाता आणि मग उठता. याच्यामध्ये तुमच्या कल्पनाशक्तीला प्रचंड वाव मिळतो. स्टीव्हन स्पिलबर्ग ही पद्धत वापरतो.
हे जे मोठमोठे डिरेक्टर्स आहेत ज्यांच्या डोक्यातून अशा भन्नाट कल्पना निघतात त्या युजली ल्युसिड ड्रीमिंगमध्येच निघतात, कारण त्यावेळेस तुमची जी ब्रेनवेव्ह असते इट इज मोर कॅपेबल टू कॅप्चर सच थिंग्स बिकॉज इट्स ऑल अराउंड देअर. हे इंटरनेटवरून डाउनलोड करण्यासारखं आहे, पण तुम्हाला नेटवर्क कनेक्शनच नसेल तर काय फायदा. मेडिटेशन, ल्युसिड ड्रीमिंग ह्या सगळ्या पद्धती याच्यासाठीच आहेत, हे नेटवर्क कनेक्शन करण्यासाठी. और इवन हिप्नॉटिझम, लोकांना असं वाटतं हिप्नॉटिझम म्हणजे काहीतरी करायला लावतात, तसं नाही आहे. हिप्नॉटिझम इज बेसिकली जस्ट इन्स्ट्रक्टिंग युअर सबकॉन्शियस माइंड टू मेक सर्टन चेंजेस अँड इट्स प्रेटी डिफिकल्ट रिअली. हे जे स्टेजवर वगैरे हिप्नॉटिझम दाखवतात ती गोष्ट सोडून द्या, दॅट इज ऑल फार्स. What I'm talking about is clinical hypnotherapy. Why we need to learn it? For self-hypnosis. Why need to hypnotize ourselves? To perform our best. Why can't we do that? कार्ल रॉजर्स म्हणून जो खूप मोठा सायकोथेरपिस्ट होऊन गेला, ज्यांनी पर्सन सेंटर्ड सायकोथेरपीची सुरुवात केली आहे म्हणून आपण, त्याला सगळ्यात मोठा त्याचा हा आपल्याला मिळालेला वारसा आहे की आपण जर आपल्याला ओळखू शकलो आणि आपण जर आपली पूर्ण शक्ती वापरू शकलो तरीसुद्धा आपण खूप काही करून जाऊ या जगामध्ये. कारण आपण फक्त पृथ्वीचा भार वाढवण्यासाठी आणि थोडासा चारा कमी करण्यासाठी नाही आलेलो आहे. कारण असंच जर यायचं असतं तर आपण गाय, बैल, कुत्रा, मांजर काही होऊ शकलं असतं ना. ह्युमन बिईंगच का? बिकॉज ह्युमन बिईंग्स थिंक, दे चेंज, दे फील and they can do something. या वर्षात फक्त 5च ओव्या बघणार, 5च ओव्यांवर मी अभ्यास करणार, 5च ओव्या मी आचरणात आणणार, तरी सुद्धा खूप आहे. अतिशय सुंदर गोष्ट आहे त्यांची. 8-9 वर्षाची ती मुक्ताई
10-11 वर्षाचे ज्ञानेश्वर असतील. इतका प्रचंड लोकांनी त्रास दिला, पण एवढ्या मोठ्या ज्ञानेश्वरीत एक तरी ओवी लिहिली का त्यांनी की लोक असे असतात, त्यांनी एवढा त्रास दिला, तेवढा त्रास दिला? नो ब्लेम, नो ब्लेमिंग ॲट ऑल. ही जस्ट वर्क ऑन हिमसेल्फ. आणि एवढं करून ते पूर्ण जगाचं भलंच करून दिले. इतकं केल्यानंतर सुद्धा त्यांनी पसायदान मागितले. ते कोणासाठी? म्हणजे सगळ्या विश्वासाठी मागितलंय. असं नाही माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या याच्यासाठी. हे आपल्याला आज करायचं आहे. मी जे काही काम करत आहे, मी लिहित असेन, बोलत असेन किंवा अजूनही काही करत असेन, त्याला फक्त देश, स्थळ, काळाच्या मर्यादा असता कामा नये. आपल्या कामाला कॉस्मिक लेव्हलचे आपण जेव्हा रूप देतो तेव्हा असं काहीतरी होऊन जातं की ते आपण कल्पनेच्या तर पलीकडे असतंच, पण ते सगळ्यांना प्रेरणादायी ठरतं. हे लोक काही सावित्रीबाई फुले असं काही माझ्या बाबा पुढच्या 25 पिढ्या माझं नाव घेतील, सगळ्या मुली माझ्या सावित्रीच्या लेकी म्हणून ओळखल्या जातील महाराष्ट्रातल्या वगैरे, असं म्हणून त्या करायला गेल्या का? त्यांनी त्या कामाचं स्वरूप वैश्विक लेवलवर बघितलं. लोक तर त्यांना चांगले फिजिकल लेवलवर त्रास देत होते, दगडं शेण वगैरे फेकून मारत होते. त्यांनी त्याचा विचार नाही केला. आजही विचार करा, जर त्यांनी त्यावेळेस ते दगड शेण झेललं नसतं तर आज तुम्ही आम्ही कुठे असतो? इस्पेशली द साईड ऑन दिस पार्ट, कुठे असतो आपण? पण त्यांनी हे जे फ्युचरिस्टिक ॲटिट्यूड आहे ना, तो कॉस्मिक लेवलवर बघितला. तो या लेवलवर नाही बघितला की माझे फोटोज वेगवेगळ्या शाळांमध्ये लोकांनी लावले. मला वाटत नाही महाराष्ट्रात एखादी तरी शाळा असेल, गव्हर्नमेंटची असू दे, प्रायव्हेट असू दे, ज्याच्यात सावित्रीबाई फुलेंचा फोटो नाही. एकही शाळा नसेल. इतकं मोठं कार्य केलेलं आहे त्यांनी की आपण त्यांना विसरून पुढेच जाऊ शकत नाही, कारण त्यांनी त्याचं वैश्विक रूप बघितलं. आपण काय करतो? आपल्या कामाला न कधी पण एकदम डिमायन्यूटच करण्याचा प्रयत्न करतो. हे तर काय छोटं काम आहे. तुम्ही एखाद्याला वेळ पण देताना, फोनवर असू दे, कोणावर असू दे, तुम्ही त्याला त्याच्या तुमच्या आयुष्याचा तुकडा देता ना. मी आता तुम्हाला हे जे 2-3 तास देणार आहे, हा माझा आयुष्याचा आजचा अर्धा दिवस मी इथे दिलेला आहे. हा तुम्ही मला कोणी परत देऊ शकता का? मी किती काही केलं तरी नाही देऊ शकत. किंवा तुम्ही तुमचा वेळ जो मला देताय, हा मी तुम्हाला कुठल्याच स्वरूपात परत नाही करू शकत. पण यावेळेस जर मी तुम्हाला असं काहीतरी देऊ शकले ज्याचा तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यात उपयोग होईल, तुम्ही दुसऱ्यांना सांगा, त्यांना त्यांच्या आयुष्यात उपयोग होईल, ते खरं योगदान आहे. आणि त्या लेवलवर आपल्याला बघायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी. फक्त मी महिला आहे म्हणून माझा हे आहे नाही, दॅट्स नॉट डन. ते 19व्या शतकात वगैरे चाललं असेल, आता ह्या शतकात चालणार नाही. मानवाची उत्क्रांती अजूनही होतच आहे, होतच आहे, होतच राहणार आहे, कारण ती न थांबणारी प्रोसेस आहे. ॲक्च्युली देर इज ओनली वन थिंग विच इज परमनंट, यू नो, चेंज. दॅट इज द ओनली थिंग परमनंट. नाही थांबू शकत. तुम्ही ठरवलं नाही मला 23व्या वर्षाचंच होऊन राहायचं आहे, याच्या पुढे मला जायचंच नाही, नाही होऊ शकत असं. तुम्ही होणार 24 वर्षाचे होणार, त्याच्या पुढे 25 होणार, नंतर 26 होणार, 27 होणार. नो वन कॅन स्टॉप इट. नो वन कॅन स्टॉप द फ्लो, बट वी कॅन युटिलाइज दॅट एनर्जी. इफ यू आर गिविंग समवन युअर टाइम, मेक शुअर दॅट इट्स वर्थ. विरोध नाही आहे कुठल्याही प्रकारच्या एंटरटेनमेंटला वगैरे, कोणाचाच विरोध नाही आहे, पण समतोल आपल्याला राखता यायला हवा. जर एखादा मनुष्य रोज जिममध्ये जातोय आणि जॉबलाच जात नाहीये तर चालेल का? किंवा बरेचसे लोक आपण बघतो की रेग्युलर जॉबला जातील पण जिम काय, साधा चालण्याचा पण व्यायाम कधी करणार नाहीत. तसं चालेल का? 40 नंतर नाहीच चालणार. 40 पर्यंत काय होतं ना, बॉडी ॲडजस्ट करते. कंटिन्युअसली आपल्या बॉडीमध्ये एक मेकॅनिझम असतो जो सगळ्या प्रकारचे स्ट्रेसर्स हँडल करतो आणि बॉडीमध्ये मॅक्झिमम होमिओस्टॅसिस मेंटेन करतो. आता इथे थोडंसं गरम व्हायला लागलंय तर कोणी पेपरनी हवा घेईल. काय करतायत प्रयत्न की वातावरण समतोल राहावं जेणेकरून आपल्या बॉडीला जास्त त्रास होऊ नये. तसं बॉडी पण स्वतःच्या आतमध्ये प्रयत्न करते की मला जास्त त्रास होऊ नये, म्हणून मी काय काय करेन, मी काय काय प्रकारचे ॲडजस्टमेंट्स करेन. मी माझ्या बॉडीला हेल्प करतोय की अपोज करतोय, हा फक्त आपल्याला प्रश्न विचारायचा आहे स्वतःला.
आणि लोकांना आपण जेवढे प्रश्न विचारतो, तू असं का नाही केलंस, तू तसं का नाही केलंस, 3 प्रश्न फक्त स्वतःला विचारा रोज. वेअर एम आय, व्हॉट एम आय डुईंग, अँड हाऊ आय एम ब्रीदिंग. ओनली दिस 3 क्वेश्चन्स यू नीड टू आस्क युअर सेल्फ एव्हरी डे अँड सी द चेंज. वेअर एम आय, व्हॉट एम आय डुईंग, अँड हाऊ एम आय ब्रीदिंग. Because we need to be present. Otherwise it's gone. हा 1 सेकंदाचा मी पॉज घेतला, हा गेला 1 सेकंद, नाही येणार परत. इट्स सो कॉस्टली. आता ते तुम्हाला जे यंग जनरेशनला वाटतंय ना की एनर्जी आहे, एन्थुझियाझम आहे, इट विल बी गॉन इन 5 years, ट्रस्ट मी. And you will really regret if you don't utilize it today. परीक्षेच्या आधी स्ट्रेस का येतो मुलांना? कारण जे काही तुमची टर्म असेल त्याच्या सुरुवातीपासून वाचलं नाही म्हणून. जे day 1 पासून थोडं थोडं करतात ते तिथपर्यंत जातात. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, एका राजकन्येने तिच्या वडिलांना म्हटलं, हे तर मी पण करू शकते. कारण एक असा जबरदस्त मल्ल होता त्या राजाच्या राज्यामध्ये. त्यांनी येऊन सरळ एका मोठ्या अशा बैलाला उचलून दाखवलं. चांगला दांडगड बैल समजा तुम्ही, अशा प्रकारच्या बैलाला उचलून दाखवलं खांद्यावर. ती म्हणाली, हे तर मी पण करू शकते. तर राजा म्हटला, हिला एकतर वेड लागलाय, नाहीतर ही गंमत करते. पण मला 1 महिन्याची मुदत पाहिजे, ती राजकन्या म्हणाली. ठीक आहे, दिली. मग गेली ती घरी म्हणजे ऑफकोर्स राजवाड्यात. तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं आणि तिने एक छोटं वासरू आणलं. रोज खांद्यावर उचलायची प्रॅक्टिस करायची. हळूहळू ते वासरू मोठं होत गेलं. महिन्याची मुदत संपली. बऱ्यापैकी मोठं झालं होतं ते तिने उचलून दाखवलं. तो बोलला, हे तर कमी आहे वजनाला, ठीक आहे, मला अजून 7-8 महिन्याची मुदत द्या. 8-9 महिन्यानंतर जेव्हा तिने तो चांगल्यापैकी मोठा बैल झाला होता, तेव्हा तिने तो उचलून दाखवला. का? कारण ती डेली त्याला उचलत होती. रोज त्याचं समजा 50 ग्रॅम वजन वाढत असेल, 50 ग्रॅमची तिची रोजची प्रॅक्टिस होत होती. पण ते तिने पहिल्याच दिवशी डायरेक्ट बैल उचलण्याचा प्रयत्न केला असता तर झालं नसतं. म्हणून टर्मच्या शेवटी अभ्यास करून मे बी आपण परीक्षा कशी तरी पास होऊ, but we won't be able to gain the knowledge. And we don't gain the knowledge, we don't change ourselves. Education is to change ourselves. That is the definition of education, isn't it? To change ourselves. आणि शिक्षणाने जर आपण बदलून नाही शकलो तर मग व्यर्थ आहे, मग खरंच व्यर्थ आहे. आणि आपण स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे की मग आपण येऊन करतो काय सिन्सिअरली. म्हणून 3 प्रश्न फक्त स्वतःला. वेअर एम आय, व्हॉट एम आय डुईंग, अँड हाऊ एम आय ब्रीदिंग. आय थिंक विल टेक अ ब्रेक हिअर अँड विल कंटिन्यू विथ मेन demonstration and technique in the later session. Thank you. धन्यवाद मॅडम. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, है की नाही. आपल्या मार्गदर्शनातून ज्यांनी आपल्याला उत्कृष्टपणे आजचा हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला अशा डॉक्टर प्रियंका शेळके मॅडम यांना धन्यवाद. यानंतर आपला जेवणाची व्यवस्था बाजूच्या हॉलला केलेली आहे. तत्पूर्वी बसून जा, थोडं 2 मिनटं एक सूचना ऐकायची आहे फक्त. जेवणाची व्यवस्था बाजूच्या हॉलला केलेली आहे. हो तू काय. तर आता आपण आपला जो आजचा सगळ्यात मेन टॉपिक आहे त्याच्याकडे वळूया. त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. 80s मधली गोष्ट आहे. रॉजर कॅलहॅन नावाचा एक ॲक्युप्रेशरिस्ट आणि ॲक्युपंक्चरिस्ट होते. ही वॉज प्रॅक्टिसिंग ॲक्युप्रेशर
आणि त्यांच्याकडे एक बाई आली पेशंट. ती म्हणाली की मला पाण्याची प्रचंड भीती वाटते. किती कठीण गोष्ट आहे, पाण्याची भीती वाटते. पाणी बघितलं तरी पण माझं पोटात मला कसं तरी व्हायला लागतं, पोटात गोळा उठतो, बटरफ्लाईज येतात आणि दरदरून घाम फुटतो वगैरे वगैरे, अशी सगळी फोबियाची लक्षणं ती सांगायला लागली. पण तिचं जे पहिलं लक्षण होतं ना, पोटात गोळा उठतो आणि प्रचंड भीती वाटते, पोटासाठीचा ॲक्युप्रेशरमध्ये जो करस्पॉन्डिंग पॉईंट आहे ना, तर जॉर्जर कॅलान यांनी तिला सांगितलं की तो पॉईंट तू दाब. तो पॉईंट आपल्या डोळ्याच्या जस्ट खाली असतो, मध्यभागी, जस्ट थोडंसं खाली. तर तिथे त्या बाईनी सहज टॅप करायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, त्याच्यानंतर ती म्हणाली की मला आता तेवढी भीती नाही वाटत आहे. आय एम नॉट अफ्रेड ऑफ वॉटर एनिमोर. अँड दॅट वॉज द बर्थ पॉईंट ऑफ TFT. TFT, not EFT. TFT is thoughtful therapy. Basically, thoughts are electric and emotions are magnetic. And behavior is physical. So please get this clear. And I think psychotherapy students will have this base already. But other people, thoughts are electric, emotions are magnetic, and behavior is physical. What we usually see is behavior. दॅट्स प्रॉब्लेमॅटिक. आपल्याला असं वाटतं की तो माणूस असा वागतोय, पण त्याच्या मागची विचारांची पार्श्वभूमी आपण लक्षात घेत नाही. आणि विचारांतूनच भावनेचा जन्म होतो, साध्या भाषेत सांगायचं तर. आणि भावना ही आपल्या पूर्ण शरीरभर पसरते. म्हणून आपण म्हणतो माझ्या डोक्यात विचार आला पण मला वाईट वाटलं, वाईट मला वाटलं, वाईट माझ्या पूर्णपणाला वाटलं, पण विचार मात्र मी माझ्या फक्त डोक्यातून करतो. म्हणून भावना ही सर्व शरीर व्यापून राहणारी आहे आणि विचार फक्त मेंदू व्यापून राहणार आहे. म्हणून भावना कंट्रोल करण्यासाठी वगैरे हे आपण जे जे काही सगळे प्रयत्न करतो ते करतो. विचार नियंत्रण करणं हे देखील एक वेळ सोपं आहे असं मी म्हणेन, पण भावना नियंत्रित करणं अतिशय कठीण. फक्त 6 सेकंडचा अवधी असतो वेन युअर इमोशन टेक्स ओव्हर यू. तुम्हाला जर तुमच्या भावनांवर खरोखर नियंत्रण मिळवायचं असेल तर 6 सेकंदाचा युद्धाचा काळ आहे तुमच्याजवळ. फक्त 6 सेकंदात तुम्हाला युद्ध जिंकायचं आहे आणि ते 6 सेकंद जर तुम्ही जिंकलात तर पुढचं मग सोपं आहे. प्रश्न असा आहे की त्या 6 सेकंदात आपल्याला आठवत नाही की आपण कोणाविरुद्ध लढतोय, कसं लढतोय आणि कशासाठी लढतोय. हेच प्रॉब्लेम आहे की आपल्याला लक्षात राहत नाही की आपला शत्रूच कोण. मला माहितीच नसेल माझा शत्रू कोण तर मी काय लढणार ना, व्यस्तच आहे सगळं. हाच प्रॉब्लेम आहे. आपल्या भावना आपल्याला चालवतात. आपल्याला राग येतो, दुःख वाटतं किंवा इतर ज्या भावना आहेत. आणि हाच रूल ना मोटिवेशनच्या बाबतीत लागू आहे, कारण मोटिवेशन ही इमोशन आहे. अँड दॅट्स वाय मोस्ट ऑफ द मोटिवेशनल व्हिडिओज और सेल्फ हेल्प बुक्स डोंट वर्क फॉर यू, because motivation is an emotion, so it will come and go. What is an emotion? It comes and goes. That's why it is in motion. समुद्राच्या लाटेसारखी आहे ती, येते आणि जाते, येते आणि जाते. आपण कंटिन्यू आनंदी अशा मनस्थितीत नसतो, कंटिन्यू दुःखाच्या पण मनस्थितीत नसतो. त्याची भरती ओहोटी सतत चालू असते आपल्या मनामध्ये. आणि म्हणून मोटिवेशनल स्पीचेस किंवा बुक्स वगैरे आपल्याला फारसे हेल्प करत नाहीत जर तुम्हाला लॉंग टर्म मिशन सक्सेसफुल करायचं असेल कोणतं पण. अँड द मिशन कुड बी just learning any new skill or successfully completing some course or maybe landing up in your dream job. Current motivation, just like any other emotion, comes and goes. So the moment you switch off that video or you close that book, you forget about that emotion. म्हणून इमोशन्स या आपण आपल्या शरीरावर अफेक्ट करतात हे तर मागे बघितलंच. ते तर डॉक्टर कॅन्डिस पर्टनी सिद्धच केलेलं आहे आणि डॉक्टर ब्रूस लिप्टननी त्याच्यावर अजून पुढे रिसर्च केला 80sमध्ये. एपिजेनेटिक्स नावाचा त्यांचा जो रिसर्च रिलेटेड सब्जेक्टच्या बद्दल तुम्हाला जे वाचता येईल ते वाचा, कारण त्याच्यावर जर बोलायचं झालं तर एक पूर्ण सत्र फक्त त्याच्यावरच घ्यावं लागेल, एपिजेनेटिक्स. आपल्याला हे समजून घ्यायचं की माझ्या भावना आहेत ना त्या माझ्या कंट्रोलमध्ये.
पण ते इतकं सोपं नाही आहे. आणि रॉजर कॅलहॅनला त्या दिवशी तेच लक्षात आलं की हिचा प्रॉब्लेम फिजिकल नाही आहे, प्रॉब्लेम इमोशनल लेवलवर आहे, विच इज ट्रबलिंग हर फिजिकली. सो ॲक्सिडेंटली ही थॉट ओके लेट स्टार्ट विथ स्टमक मेरिडियन पॉईंट, आणि त्यांनी तो पॉईंट तिला टॅप करायला सांगितला, कारण इथे कंटिन्यू दाबणं शक्य नाही आहे. हे बोन किंवा ही जी फेशियल स्किन असते, यू नो इट इज व्हेरी थिकली इनर्वेटेड अँड ब्लड सप्लाय इज व्हेरी स्ट्रॉंग, सो यू फील a lot of pain or tenderness. Even if you try to tap here now, थोडंसं टेंडरनेस किंवा पेन असतं तिथे. पण तसं केल्यानंतर तिला जे बरं वाटलं ते बघून त्यांना आश्चर्य वाटलं, आणि त्यानंतर 10 वर्ष त्यांनी या गोष्टीवर रिसर्च केला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अशा थेरप्युटिक पॉइंट्स विच वर्क ऑन इमोशनल बॅलन्स ऑफ अ ह्युमन बीइंग, अशांचा एक समूह त्यांनी शोधून काढला आणि त्यांनी त्याला नाव दिलं होतं थॉट फील्ड थेरपी. थॉटचं जे फील्ड आहे त्याला कंट्रोल करणारी थेरपी म्हणूया आपण. कारण जसे आपल्या बॉडीमध्ये ब्लड वेसल्स आहेत, नर्वस सिस्टीम आहे, जशी लिम्फॅटिक सिस्टीम आहे, तशीच एनर्जी चॅनल सिस्टीम सुद्धा आहे. आणि म्हणून आपल्याला कधी कधी खूप एनर्जेटिक वाटतं, कधी कधी खूप थकलेलं वाटतं, विशेष काम केलं नसताना सुद्धा. फिजिकल वर्क आय एम टॉकिंग अबाउट. दॅट इज बिकॉज द बॉडी एनर्जी इज ड्रेन्ड आउट अँड समटाइम्स द फ्लो इज व्हेरी फ्लोई, नाईस अँड कंटिन्युअस. समटाइम्स द फ्लो इज ब्लॉक्ड समवेअर, विच इज वाय यू डोंट फील एनर्जेटिक. आणि ह्याच्यावरच काम करतं मग EFT. तर थॉट फील्ड थेरपीला जेव्हा रॉजर कॅलहॅननी सुरुवात केली आणि 10 वर्ष त्याच्यावर काम करून त्यांनी असे काही बॉडीमधले पॉईंट्स शोधले, ॲक्युप्रेशर पॉईंट्स, विच वर वर्किंग ऑन इमोशनल बॅलन्स ऑफ अ पर्सन अँड देअर बाय क्युरिंग द नॉन कम्युनिकेबल डिसीजेस. कारण 80% ऑफ द नॉन कम्युनिकेबल डिसीजेस आर कॉज्ड बाय इमोशनल इम्बॅलन्सेस. ॲज आय टोल्ड यू, डिप्रेशनमुळे एखाद्याला जर ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम होत असतील, स्टमक रिलेटेड इश्यूज और स्लीप रिलेटेड इश्यूज, दोज आर नॉट फिजिकल इश्यूज अँड दोज आर नॉट इवन प्युअरली सायकोलॉजिकल इश्यूज, दोज आर इमोशनल इश्यूज. That person doesn't need a treatment for brain. That's the problem. We usually take sedatives or any other tablets for brain, not for mind. Nothing works on mind. And please get this clearly that whatever psychiatric medicines we have today, they work on brain, not on mind. Mind is a different entity. It actually encompasses the whole body, but it's a different entity. So we can't take, say, paracetamol tablet and think that my acidity will get cured. It cannot happen. Same way, it cannot happen that we are just working on our brain and the mind will get cured. So for brain fitness, we have to do certain things, and for emotional fitness, we have to do certain things, and the most easy thing with no instruments required is EFT. When TFT was born, and Dr. Roger Callahan did 10 years of research on it, then he thought, okay, let me start teaching this to other people. त्यांनी जेव्हा ते शिकवायला सुरुवात केली तेव्हा गॅरी क्रेग नावाचा एक, ॲक्च्युली ही वॉज अन इंजिनियर अँड एन NLP प्रॅक्टिशनर, तो जेव्हा ते शिकला तेव्हा त्याला असं वाटलं की हे TFT जे अल्गोरिदम्स आहेत, वेगवेगळे पॉईंट्स, त्यांच्या वेगवेगळ्या किती वेळा ते पॉईंट्स कशा पद्धतीने टॅप करायचे, याच्या पद्धती, हे खूप किचकट आहे. कारण प्रत्येक प्रॉब्लेमसाठी वेगळा वेगळा अल्गोरिदम आहे. म्हणजे डिप्रेशनसाठी वेगळा, अँझायटीसाठी वेगळा, फोबियासाठी वेगळा, ह्या गोष्टींसाठी वेगवेगळा अल्गोरिदम आहे. दिस माइट बी टफ फॉर few people to follow. What he did was formalize a simpler version of TFT. He named it EFT, Emotional Freedom Technique. TFT चे अल्गोरिदम्स प्रत्येक प्रॉब्लेमसाठी वेगळे वेगळे होते. म्हणजे स्ट्रेससाठी वेगळे, अँझायटीसाठी वेगळे आणि फोबियासाठी वेगळे किंवा इतर गोष्टींसाठी वेगळे. पण EFTमध्ये सगळ्या गोष्टींसाठी एकच रेसिपी किंवा पॅटर्न त्यांनी बनवला, ज्याच्यामध्ये फिक्स पॉईंट्स, फिक्स अशा सिक्वेन्समध्ये टॅप करायचे आहेत आणि त्याच्यामधून त्या इमोशनल एनर्जीला आपण रिलीज करतोय.
इमॅजिन जर तुमच्या डोक्यावर काहीतरी एक 30-40 किलोचं ओझं दिलेलं आहे आणि सडनली ते काढून घेतलं तर किती हलकं वाटतं. EFTच्या सेशन नंतर सेम तसंच वाटतं. युजली EFT सेशन हे आपण क्लायंट किंवा पेशंटवर जेव्हा करतो, आय युजली प्रॅक्टिस डिस्टंटली, पण तुमच्या समोर जरी पेशंट असेल त्याला स्वतःला करायला लावा. त्याने काय होईल, तो स्वावलंबी होईल, तो तुमच्यावर डिपेंडंट राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ते करत असताना त्याला स्वतःला कॉन्फिडन्स येईल दॅट आय ओन माय इमोशन्स, आय ओन माय थॉट्स अँड देअर फोर आय कॅन चेंज इट. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. 91 मध्ये जेव्हा गॅरी क्रेगनी त्याला EFTचं स्वरूप दिलं, त्याच्यानंतर 94 मध्ये त्यांनी त्याचा खरा प्रचार सुरू केला मोठ्या प्रमाणावर, कारण मग ते खूप सोपं झालं होतं, प्रत्येकाला जमण्यासारखं होतं. आणि त्याच्यानंतर 2002 मध्ये सिल्विया हार्टमन यांनी त्याच्यावर जास्त काम केलं आणि त्यांची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये त्यांनी बेसिकली आपले जे एनर्जी मेडिसिनचे प्रकार आहेत ते इनकॉर्पोरेट केले असं म्हणूया सोप्या भाषेत. आणि तो जास्त प्रचलित आहे, खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. हे म्हणजे शॉर्ट टर्म ॲनाल्जेसिक सारखं आहे, शॉर्ट टर्म पेन किलर. एखाद्याला फक्त शोल्डर पेन असेल अँड इफ यू गिव्ह देम एन EFT सेशन फॉर 45 मिनिट्स ॲटलीस्ट दे वोंट नीड एनी अदर ट्रीटमेंट. हे मी फिजिकल पेनच्या बाबतीत म्हणते, प्रॉपरली फिजिकल पेन. एखाद्याला लिटरली लागलंय, पडलंय आणि दुखतंय, त्यावेळेस पण तुम्ही त्याला EFT सेशन दिलं, ॲटलीस्ट फॉर 45 मिनिट्स यू कॅन होल्ड देम बॅक. देअर आफ्टर दे माइट नीड सम मेडिकल सर्जिकल ट्रीटमेंट, but at least the pain will be alleviated. And if the problem is arising from stress, overwhelming, depression, anxiety, then definitely that patient will get cured. There will be few people who like to talk, few people who don't like to talk. काही मुलांना फक्त बघून शिकायला आवडतं, काही मुलांना फक्त लेक्चर ऐकून शिकायला आवडतं, आणि काही मुलांना एक्सपेरिमेंट करून शिकायला आवडतं. हे आपले लर्निंगचे वेगवेगळ्या स्टाईल्स आहेत, टाईप्स आहेत. सो दोज हू आर कायनेस्थेटिक पीपल और दोज हू लर्न बाय एक्सपेरिमेंटिंग अँड टॉकिंग लेस अँड लेस अँड लेस, ज्यांना आपण इंट्रोवर्ट किंवा अंतर्मुख लोक म्हणतो, त्या लोकांसाठी TFT जास्त इफेक्टिव्ह आहे, कारण TFTमध्ये बोलावं लागत नाही. पण EFTमध्ये, इमोशनल फ्रीडम टेक्निकमध्ये, तुम्हाला काही फ्रेजेस कंटिन्युअसली बोलावे लागतात. त्याच्यामुळे बोलणं त्यांना आवडतं, किंवा जे मी पूर्णपणे बहिर्मुख नाही म्हणणार, पण टॉकेटिव्ह पीपल हू लाईक टू लर्न बाय टॉकिंग अँड हू आर इन टू ॲफर्मेशन्स अँड दॅट सॉर्ट ऑफ थिंग, दे लाईक टू गेट दिस EFT डन. बोथ आर व्हेरी इफेक्टिव्ह अँड marginal amount of population may not like both of them. That's why you need to learn other therapies with this. पेशंट समोर आल्यानंतर डायरेक्ट त्याला आपण EFT नाही देऊ शकणार. पहिल्यांदा आपल्याला त्याचा प्रॉब्लेम समजून घ्यायला हवा, पहिल्यांदा आपल्याला त्याचा प्रॉब्लेमची बॉटम लाईन समजून घ्यायला हवी. कारण अनलेस अँड अंटिल यू डायग्नोज द प्रॉब्लेम यू कॅनॉट स्टार्ट EFT. कारण EFTमध्ये फक्त आपल्याला एका सेंटेन्सवर काम करायचं आहे. तो माणूस आपल्या समोर जेव्हा येऊन बोलतो, दोज हू आर इन टू काउन्सिलिंग विल अंडरस्टँड ॲटलीस्ट 40 मिनिट्स दॅट पर्सन इज कंटिन्युअसली टॉकिंग नॉन-स्टॉप. सो वी हॅव टू सर्च द बॉटम लाईन वेअर द प्रॉब्लेम इज लाईंग अँड देन स्टार्ट. काउन्सिलिंगमध्ये जशा स्टेप्स आहेत तशाच EFTमध्ये सुद्धा स्टेप्स आहेत. And the first and foremost is rapport making. तुमच्या समोर पर्सन आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यासोबत तुम्ही कोणत्या पद्धतीने इंटरॅक्ट करताय, त्याच्यासोबत तुम्ही कोणत्या पद्धतीने मॅचिंग अँड मिररिंग करताय. दीज आर ऑल स्टेप्स इन काउन्सिलिंग ऑल्सो, बट दीज आर ॲप्लिकेबल इन EFT. Because as I said, unless and until you understand the problem, you cannot formulate a sentence. Unless and until you formulate a sentence, you cannot go ahead with EFT. Because TFT is focused only on tapping certain points in the body, but EFT is focused on language as well.
तुमच्यासमोर येऊन पेशंट बसल्यानंतर तो कशा पद्धतीने बसलाय, सगळ्यात पहिल्यांदा फिजिकल असोसिएशन ऑफ द इमोशन. That's why I wrote these things, because I think for everyone it will be very important to know that emotion is not just a thought. It's not just a cognitive thing. It is physiologically felt. It is something that we focus on. जेव्हा आपल्याला दुःख होतं तेव्हा दुःखच होतं ना, आनंद नाही होत किंवा दुसरं काही नाही वाटत. त्या इमोशनवर आपण फोकस्ड असतो. दॅट ग्रॅब्स युअर अटेन्शन. You give certain meaning to it, negative or positive. You neurologically assign a meaning to every emotion that you feel. And you use certain language. That's why it's very important to observe the patient when he or she comes to you. ते कशा पद्धतीने बसलेत, त्यांची बॉडी लँग्वेज कशी आहे, हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं ऑब्झर्वेशन. त्यांची लँग्वेज जे ती वापरतात, लँग्वेज डझंट मीन लाईक मराठी, हिंदी, तेलुगू, इंग्लिश. इट्स अबाउट व्हॉट वर्ड्स दे आर युझिंग. डिप्रेशनमध्ये असणाऱ्या माणसाची भाषासुद्धा अतिशय टोकाची, निराशावादी अशी असते. तो कोणते शब्द वापरतोय, ह्याचं निरीक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे बिफोर यू कम टू अ point where you can start the session. So first is rapport making. In that you will be matching and mirroring. You will be observing the patient and then you will be questioning the patient. कारण पहिल्यांदा तो 15-20 मिनिटं जरी भडा बोलला तरी त्याच्यामध्ये महत्त्वाचे दुवे निसटलेले असतात आणि ते सांधे जोडण्यासाठी आपल्याला काही काउंटर क्वेश्चन्स करावे लागतात. ते क्वेश्चन विचारणं हे खूप मोठं स्किल आहे. कारण क्वेश्चन्स डायरेक्ट पण नसले पाहिजेत, म्हणजे त्याला हो किंवा नाहीच म्हणावं लागेल असेही क्वेश्चन विचारले तर चालतील, पण असे क्वेश्चन नकोत की तुम्ही त्याला गाईड करताय. त्याला विचार करायला प्रवण करणारे क्वेश्चन आपल्याला विचारायला हवेत, कारण आपल्याला त्याच्याकडनं माहिती काढून घ्यायची आहे. आपल्याला त्याला गाईड नाही करायचं आहे. वी आर नॉट गाईड्स. ॲज अ काउन्सिलर वी आर नॉट सपोज टू टेल एनीवन व्हॉट टू डू. Never, ever. But we are supposed to tell them how to do it. It's entirely their decision. And that's why the next step when it comes to goal setting, the counselee has 50% role in it, or I would say even 70% role in it than counselor. कारण डिसिजन मेकिंग त्याच्या आयुष्याचा तोच परफेक्टली करू शकतो. वी आर जस्ट होल्डिंग हँड्स. EFTचं सेशन घेताना सुद्धा आपण या सेशनमध्ये काय अचीव करणार आहोत हे त्याच्याशी डिस्कस करताना आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तो भले आपल्याकडे 10 गोष्टी सांगत आला असेल, पण त्याच्यामधला प्रॉब्लेम आपल्याला दुरुस्त करायचा. सी, वी कॅनॉट ॲक्च्युली रिपेअर द एन्व्हायरमेंट, बट वी कॅन रिपेअर द इनर एन्व्हायरमेंट. त्याच्या आतमध्ये काय चाललंय जे त्याला दुरुस्त करायचं आहे ते अंडरलाईन करायचं आणि ते गोल असणार आहे आपल्या सेशनचं टू actually resolve it. That is going to be the goal of the session. Goal setting, and then there will be calibration. Now calibration is something that we do in EFT as well as TFT. दोन्ही मध्ये कॅलिब्रेशन करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. जसं आपण इव्हॅल्युएशन किंवा असेसमेंट करतो नॉर्मल काउन्सिलिंगमध्ये, कोणत्याही प्रकारच्या काउन्सिलिंगमध्ये असेसमेंट ही एक स्टेप असते. इव्हॅल्युएशन ही स्टेप याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने वापरतो आपण. याच्यामध्ये एक सब्जेक्टिव्ह युनिट ऑफ डिस्ट्रेस नावाचं स्केल आहे, SUD. त्याच्यात नंबर्स आहेत 0 to 10. So say we have a patient who is going through stress disorder, and 0 will be absolutely no stress, relaxed, completely free-minded, and 10 will be intense stress to the level of panic. तो जेव्हा समोर येईल तेव्हा त्याला स्वतःला सांगायचं. दॅट इज वाय इट इज कॉल्ड अ सब्जेक्टिव्ह युनिट. इट्स नॉट ऑब्जेक्टिव्ह, इट्स सब्जेक्टिव्ह युनिट, बिकॉज व्हॉट ही फील्स
की 0 to 10 मध्ये तुझा स्ट्रेस तुला कुठे वाटतोय नंबर करण्यासारखं. खूप जास्त त्याला जर स्ट्रेस असेल तर तो 9 म्हणेल, किंवा थोडा स्ट्रेस, त्याला माइल्ड स्ट्रेस जर वाटत असेल तर मे बी तो 3 किंवा 4 म्हणेल. व्हॉट विल बी अवर गोल ॲट द एंड ऑफ द सेशन? टू डिक्रीज द नंबर बाय 3 ॲटलिस्ट. 3 to 4 युजली डिक्रीज होतातच. आणि जर पेशंट प्रॉपरली कोऑपरेट करत असेल आणि ॲब्सोल्युटली डिटरमाइंड असेल टू गेट ओव्हर हिज प्रॉब्लेम, तर 6, 7, 8 पण डिक्रीज होतो प्रॉब्लेम. Distress is something that they feel inside, that much level of pain they are experiencing when they are thinking of that issue. This is another most important thing in EFT. You cannot directly take a patient who is in severe depression or severe case of anxiety. There is something called as state preparation in EFT. State preparation is nothing but that patient should be able to experience the stress or anxiety or whatever is the negative emotion, but not to the extent of breaking down. त्याला त्या प्रॉब्लेमची आठवण द्यायची आहे फक्त. तो प्रॉब्लेम पूर्णपणे 100% त्याला वाटला नाही पाहिजे त्याच्या त्या ठिकाणी, नाहीतर तो एवढा कोलमडून जाईल की त्याला ती EFT पण सुचणार नाही आणि TFT पण सुचणार नाही. म्हणून पेशंट जर इतका जास्त सिव्हिअर स्टेटमध्ये असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्याचा तो स्ट्रेस थोडा तरी कमी होईपर्यंत वाट पाहावी लागेल. आणि त्याच्यासाठी त्याचं जे इमोशनल अटॅचमेंट टू दॅट प्रॉब्लेम आहे ते तोडावं लागेल. म्हणजे त्याचं फिजिकल स्टेट चेंज करावं लागेल. यू नीड टू मेक देम मूव्ह अराउंड ऑर समथिंग, लेट देम टॉक अबाउट समथिंग एल्स, ॲब्सोल्युटली डिफरंट सब्जेक्ट लाईक एन्व्हायरमेंट, वेदर अँड पेट्स, फॅमिली अँड सच थिंग्स. त्याचं लँग्वेज असोसिएशन विथ इमोशन तोडायला लागेल. त्याच्यानंतर त्याचं जे त्या इमोशनशी विचारातून जाणारं कनेक्शन आहे ते सुद्धा आपल्याला तोडायला लागेल. आणि म्हणून त्याला वेगळेच काहीतरी प्रश्न विचारणं, त्याला वेगळ्या मुद्द्यांवर नेणं हे आपल्या पहिल्यांदा करावं लागेल. आणि त्याची एक रिसेप्टेबल थोडीशी स्टेट प्रिपेअर करावी लागेल जेव्हा तो EFT करू शकतो. एकदम नर्वस ब्रेकडाऊनमधला माणूस समोर येऊन बसला, तुम्ही म्हटलं की आता ताबडतोब टॅपिंग करायला सुरुवात कर, दॅट्स नॉट एक्झॅक्टली द ॲडवायजेबल वे टू डू इट. यू नीड टू प्रिपेअर द पेशंट फॉर द सेशन ॲज वेल. वन्स दे आर रिसेप्टेबल, वन्स दे आर कॉन्शियस इनफ की ठीक आहे मला आता काहीतरी हे सांगणार आहे तसं तसं करायचं आहे, देन यू कॅन स्टार्ट. दीज आर मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप्स. Tapping is the last point. Tapping is most important, but it won't be successful unless and until you take care of these things before. That is rapport making, goal setting, calibration, state preparation, and the next will be the tapping of points. आपण आज जे डेमॉन्स्ट्रेशन बघणार आहोत that is the easiest kind of EFT. कारण EFTचे त्याच्यानंतर सुद्धा ॲडव्हान्स प्रकार येत गेले. TFT तर थोडासा कॉम्प्लिकेटेडच आहे ॲज आय सेड. असे बरेचसे प्रकार EFTचे ॲडव्हान्स असले तरी आज आपण जो बघणार आहोत EFTचा प्रकार तो खूप सोपा आहे, प्रत्येकाला फॉलो करण्यासारखा आहे. आणि मला असं वाटतं की आज आपण जसं एखाद्या व्हॉलंटिअरवर बघू तसं तुम्ही स्वतःच करा असं नाही. तुमच्या घरी दुसरं कोणी असेल, आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही हा प्रयोग करू शकता. सो आय विल नीड अ व्हॉलंटियर नाव टू डेमॉन्स्ट्रेट द टॅपिंग पॉईंट्स अँड द होल सेशन. कोणाला स्वतःचा स्ट्रेस कमी करण्यामध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे? यस प्लीज. काढते मी का?
So please welcome Swati here for demonstration. Am I audible? मागच्या रो मधल्या मुलांना पण ऐकू येते का? For coming here and volunteering yourself as a live human model for today's demonstration. आपण पहिल्यांदा कोणते कोणते टॅपिंग पॉईंट्स आहेत ते बघूया, कारण ज्यांना ॲक्युप्रेशरचं ज्ञान आहे किंवा नॅचरोपॅथीची थोडीशी माहिती आहे त्यांनासुद्धा हे पॉईंट्स कदाचित सोपे जातील, बट अदरवाईज दुसऱ्या लोकांना हे थोडं कठीण जाणार आहे. म्हणून सुरुवातीला आपण फक्त पॉईंट्स बघूया कोणते कोणते आहेत. फर्स्ट पॉईंट इज टॉप ऑफ द हेड. हा गव्हर्निंग वेसलचा पॉईंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला पण माहिती असेल की आपण इथे सहसा कोणाला हात लावू देत नाही, राईट. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे टू रिलीज द एनर्जी. ओके, नेक्स्ट पॉईंट आहे आयब्रोच्या आतमध्ये. आयब्रोच्या आतमधला आपण एकाच बाजूचे पॉईंट एका वेळेस प्रेस करतो, दोन्ही बाजूचे करायची गरज नाही, फक्त एका बाजूचे. ठीक आहे, कोणती जी साईड तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ती. असं काही नाही आहे की राईटी असणाऱ्यांनी राईटच करावं, लेफ्टी असणाऱ्यांनी लेफ्टच करावं. एनी साईड इज वेलकम. ओके, सो इनर साईड ऑफ द आयब्रो हा पॉईंट आहे. हा ब्लॅडरचा पॉईंट आहे, ॲक्च्युली ब्लॅडर मेरिडियनचा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अदर साईड ऑफ द आयब्रो, आउटर साईड ऑफ द आयब्रो. इथे तुम्ही पाहिलं असेल तर हा पॉईंट थोडासा टेंडर असतो. हा पॉईंट म्हणा किंवा हा पॉईंट म्हणा, हे थोडे टेंडर पॉईंट्स असतात. नेक्स्ट पॉईंट इज बिलो द आय, जो डॉक्टर रॉजर कॅल यांनी सगळ्यात पहिल्यांदा वापरला. हा पॉईंटसुद्धा टेंडर असतो. त्यानंतरचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, अगेन अ गव्हर्निंग वेसल पॉईंट इन अवर बॉडी. ॲक्युप्रेशरमध्ये हा जो नेक्स्ट पॉईंट आहे हा युजली जर पेशंटला फिट आली असेल किंवा बेशुद्ध झाला असेल तरी पण वापरतात. आणि याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मी रेल्वे स्टेशनवर बघितलेलं आहे. एकदा माझ्या ॲक्युप्रेशरमध्ये 12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या ॲक्युप्रेशर क्लासमध्ये येणारा एक फिटनेस ट्रेनर होता. क्लास करून तो घरी जात होता ट्रेननी, आणि घरी जाताना त्यांनी बघितलं रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी झाली आहे. बघतो तर जाऊन तिथे एक माणसाला थोडं फिट आलेली, त्याच्या तोंडातून थोडा फेस वगैरे यायला लागलेला, डोळे पांढरे केलेले वगैरे वगैरे सर्वच लक्षणं. तिथे कोणी हात लावायला तयार नाही, सगळे घाबरलेले. ह्याला काय तिथे जोश आला माहिती नाही. त्याच दिवशी त्यांनी तो पॉईंट शिकला होता की देर आर डेंजर पॉईंट्स इन बॉडी. जसं त्याला आपण मर्मस्थान म्हणतात मर्मथेरपीमध्ये, त्याच्यामधून तुम्ही माणसाला बेशुद्धही करू शकता किंवा बेशुद्ध माणसाला शुद्धीवर आणू शकता. यांनी जोशमध्ये जाऊन त्या माणसाचा हा पॉईंट दाबला. ओके, अबाव द लिप्स, बिलो युअर नोज. हा चांगला जोरात दाबला त्यांनी.
आणि तो माणूस निदान त्यांनी डोळे उघडले, व्यवस्थित शुद्धीवर आला. त्याच्यानंतर हा घाबरून पळून गेला, याला वाटलं काय होईल आणि काय नाही, बट देन इट वॉज नोन की त्याला नेलं त्यांनी रेल्वे हॉस्पिटलमध्ये वगैरे, अँड देन ही लाईक गॉट क्युअर्ड अँड ऑल दॅट. बट ही सेव्ड दॅट पेशंट. So it acted like a basic life support for that point. This point is that important basically because here the drainage goes directly to cavernous sinuses in brain. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. ह्या पॉईंटला इथे जर कुठलं इन्फेक्शन पण असेल तर इमिजिएटली यू हॅव टू सी द डॉक्टर बिकॉज इट कॅन रिझल्ट इन टू एनिथिंग लेटर ऑन. सो माय पॉईंट इज दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. प्रेस इट जेंटली. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे बिलो युअर लिप्स ऑर ऑन द चिन. नंतरचा पॉईंट आहे कॉलर बोनवर, जिथे आपलं टायची जर गाठ असेल ती येते, तो पॉईंट. ओके, येस, कॉलर बोन पॉईंट. त्याच्यानंतर तो बेसिकली आपला ॲड्रेनल ग्लँड किंवा किडनी मेरिडियनचा पॉईंट आहे. सो यू नो ॲड्रेनल ग्लँड इज असोसिएटेड विथ स्ट्रेस हॉर्मोन. Stress hormone floods your body and basically depresses your immunity and increases your stress response. Your stress response is either flight, fright or fight. So this is why this point is so important. Next point is in the armpit, just below the armpit. This is another most important point. And the last one, but the most important one, is karate chop point. Karate chop point, you can just use this point anytime you have any kind of even physical pain. Pain reliever point असं पण म्हणतात त्याला, आणि त्याला चायनीज कोरियनमध्ये तर बरीच काय काय नावं आहेत, पण लेट अस रिमेंबर फॉर टाइम बिंग दॅट दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पेन रिलिव्हिंग पॉईंट. त्यानंतर आपल्या हातावरचे जे पॉईंट्स आहेत ते तर खूप सोपे आहेत. इनसाइड म्हणजे माझ्या साईडला माझ्या या बोटांचे पॉईंट, रिंग फिंगर नाही आणि शेवट. सो एक्सेप्ट द रिंग फिंगर, रेस्ट ऑफ द फिंगर्स इनसाइड टुवर्ड्स मी. सो दिस विल बी द पॉईंट. ओके, एक्सेप्ट द रिंग फिंगर. रिंग फिंगर इज आणि हा कराटे चॉप पॉईंट. So karate chop point is the ending point of this EFT session. Of course, there is a different closing procedure, but this point is most important. Another important point which we will be using in closing session of EFT is gamut point. Middle finger and ring finger below the whip space. दोन बोटांच्या मध्ये खाली. हे दोन बोटांचं जिथे जोड असतो त्याच्यापासून थोडंसं खाली, तसं बघायला गेलं तर 1.5 गुण अंतर म्हणतात त्याला, किंवा 2 बोटं अंतर या जॉईंटपासून थोडं खाली. हा गॅमट पॉईंट आहे, आणि हा पॉईंट आपण फक्त क्लोजिंग साठी वापरतो, क्लोजिंग ऑफ द प्रोसिजर, नॉट ड्युरिंग द सेशन. ओके, सो फर्स्ट आय विल बी फेसिंग माय काउन्सली or my patient or client. So she has kindly volunteered here today for the session. I'll be facing her, I'll be matching her, I'll be mirroring her, I'll be taking information from her, and then I'll be asking a question. And finally, I will form a phrase which will be useful in the EFT. What it is. तुला दिसणार नाही, पडणार अशी भीती वाटते, बिलकुल नाही वाटत. पण कधी घडतं चष्म्याचं काहीच नाही. नाही, मग तुला पायऱ्या करताना घडतं कधी घडतं नाही. म्हणजे आपण कुठे पोचायला लेट वगैरे होतो, पण फास्ट जातो ना, तर गडबड वाढतं पायऱ्या चढतो. इव्हन असं चालतो पण तरी श्वास मध्ये उशिरा पोचण्याचं टेन्शन होतं. प्रत्येक गोष्टी टेन्शन येते. मी
पर्टिक्युलर गोष्ट तुला खूप जास्त टेन्शन? मला फक्त पैसे अच्छा. फायनान्शियल दुसरं काहीच करतो नाही. तुला फ्युचरचं फायनान्सचं होईल बाबा माहिती द्यायचं. दुसरं कशातच नाही, फक्त फायनान्शियल ही बिग पॉईंट आहे माझा बस. बाकी बघ. Okay. So is it okay if I disclose some points from our conversation? Okay. So I had a quick chat with Swati here, and she told me that I get anxious all the time. Okay. I get anxious all the time. About everything, almost everything. But we cannot use this as a phrase in EFT. We need certain solid phrasing, because we are going to work on solid techniques. EFT basically works on confusion technique on the brain. So for confusing, first of all, you have to have a clear sentence. For clear sentencing, you have to have a clear problem. We have to state the issue clearly. This is a vague issue that I get anxious because of the all things that I do or I feel or I see. So then I started questioning her. And then the point we have formulated, or the question that we have formulated, the issue that we have phrased is, I am anxious about my future finances. Okay? This is the final bottom line that we have reached. Say for example, this is her bottom line. That I am anxious about my future finances. Very clear sentence, nothing confusing in it. The first step is done, that we have a clear issue statement. The next is preparing the state. So let me see first how much she is comfortable to go through the procedure, or whether she needs a break before the session or not. मॅनेज करते. ह्या पॉईंटला तुला 0 to 10 मध्ये किती जास्त हार्ड वाटते? मला 50%, 8%, 8%, 10 मध्ये 8% तरी वाटते. ओके. 8 म्हणजे खूप जास्त टेन्शन वाटते, 9 म्हणजे खूपच जास्त टेन्शन वाटते, 10 म्हणजे शक्य होत नाही टेन्शन. ती शक्य आहे की मला माहिती आहे, मी काही करू शकते आणि मला माहिती आहे परिस्थिती कशी आहे, मला करावं लागणार सगळं माहिती आहे. मी कम्फर्ट आहे का ते मी चांगलीच राहते, पण ॲक्च्युली आहे पण एक पैशांचं एक म्हटलं की थोडं होतं का. हां, म्हणजे हा विचार आहे तुझा. हां, पण पैशांचा भावना विचार तुझी ती थोडी पॉझिटिव्ह राहते का. नाही, विचार तुझा पॉझिटिव्ह आहे. हां, पण भावना तुला कुठेतरी थोडीशी हां. भीतीची, थोडी इन्सिक्युरिटी. इनसिक्युरिटी होते पैसे बाबतीत. सो मी मॅनेज करते वाटत त्याला नंतर, पण प्रथम मला होतं. can I say that even though you are insecure about your future, you love yourself? Yes. Is this fine? Yes. So that is our fact. So we have come to a sentence where she is able to repeat that even though I am insecure about my future, I completely or profoundly love and accept myself. This is the phrase that we will be using in the EFT session. Now here the even though and profoundly love and accept myself will be same in any kind of problem. Here you can use a different sentence for your different problem, but these wordings will be the same. Okay? So now we will see how it is demonstrated. With each sentence, she will be tapping points 5 to 6 times. Okay? You can use 2 fingers for tapping like this, or 4 fingers, or maybe whole hand. But in TFT, you have to use only 2 fingers. I personally feel 2 fingers or 3 fingers is a comfortable gesture to do it. Whole hand or 4 fingers is difficult. 2 fingers is गेला याला अटॅच केलं तुम्ही. अदरवाईज ठीक आहे, मी सांगते त्याचा प्रश्न पुन्हा.
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मला असं वाटतं, म्हणून सगळ्यांनी ऐकावं आणि मी लाऊडली पहिल्यांदा हे क्वेश्चन आन्सर क्लिअर करेन आणि मग पुन्हा एकदा डेमॉन्स्ट्रेशन करेन. आता जसं आपण हे सेशन आपण डेली जर करतो म्हटलं, जसं मॅडमनी म्हटलं रिपीटेडली 1 किंवा 4 टाईम आपण ते डेमधून आपण रिपीट करू शकतो. जसं आपल्या माइंडमध्ये काही कसे असतात की एकच मुवमेंट किंवा एकच स्टेटमेंट आपण जर म्हणत राहिलो तर मग कसं ते आपल्या याच्यात माइंडमध्ये एक न्यूरो पाथवे क्रिएट होते आणि कुठंतरी त्याचा आपल्या माइंडमध्ये पॉझिटिव्हिटी ते गेन होऊन जाते, स्टोअर होऊन जाते. तर नेहमी जर आपण प्रॅक्टिस करत राहिलो तर ते ॲटोमॅटिकली आपण पुन्हा त्याच्यासोबत कनेक्ट होऊ शकतो का? Thank you for amazing question. So, आपण मगाशीच्या सेशनमध्ये मोटिवेशनबद्दल बोललो. का मोटिवेशन टिकत नाही? बिकॉज इट्स अन इमोशन. दॅट्स वाय इट डझंट लास्ट व्हेरी लॉंग, इट कम्स अँड गोज. त्याचप्रमाणे जसं त्यांनी म्हटलं की हे न्यूरोनल पाथवे हे कंटिन्यू राहतील का? अँड ही इज राईट, बिकॉज लर्निंग समथिंग हॅपन्स बाय मेकिंग न्यू न्यूरोनल कनेक्शन्स. बट दोज कनेक्शन शुड बी स्ट्रॉंग इनफ टू लास्ट लॉंग. लॉंग लास्टिंग काय असतं? जे टणक असतं किंवा जे स्ट्रॉंग असतं तेच कनेक्शन. आणि हे कनेक्शन स्ट्रॉंग करण्यासाठी 3 पद्धती आहेत ज्या कुठलंही न्यूरोनल कनेक्शन ट्रान्सफॉर्म करू शकतात किंवा न्यूरोप्लास्टिसिटी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फर्स्ट वन इज हिप्नॉटिक इंडक्शन. हिप्नॉटिक इंडक्शनमध्ये काय होतं? तुम्ही कॉन्शियस माइंडला बाजूला करून डायरेक्टली सबकॉन्शियस माइंडला कंडिशनिंग करता. ओके, म्हणून hypnotism is so in fashion. It was always in fashion and I think it will be still in fashion. Okay. Second is affirmation, your self-talk. What you talk to yourself. Believe me, तुम्ही स्वतःला जेवढं स्वतः डिस्करेज करताना तेवढं दुनियेतला कुठलाच माणूस तुम्हाला करणार नाही. आणि स्वतःला आपण जेवढं क्रिटिसाइज करतो तेवढं कोणालाच करत नाही, कोणी कितीही चुकत असला तरी. दिस इज फॅक्ट. Because we think around 60,000 thoughts per day, and when we are thinking, we are actually talking to ourselves. 1 मिनिट तुम्ही शांत बसा तरी तुमच्या माइंडमध्ये चॅटर बॉक्स सुरू आहे विच यू कॅन हिअर. राईट? युअर सेल्फ टॉक इज युअर सॉफ्टवेअर. युअर ब्रेन इज युअर हार्डवेअर. ते कितीही चांगला ब्रेन असेल, अगदी आपण 160 IQ असलेला ब्रेन पकडूया, पण सॉफ्टवेअर जर ग्लिच मारणार असेल तर काहीच उपयोग नाही. सेल्फ टॉक और affirmation to yourself is the way you change your neuronal pathways. And every cell of your body has a brain. It may not look like actual brain, but it has a brain. It listens to your neuropeptides which are secreted, and that's why you feel the emotion. Okay? Third one, the way you can change your neuronal pathways is by energy psychology, something that we are learning today. Just the way we have blood vessels, nerve vessels, lymph vessels in our body, we do have energy channels in our body, which are surrounding and which are inside our body as well. And there is something called as MEAD, M-E-A-D. It's basically your energy analysis device. So it will actually measure your bioenergy. It's a research based instrument, MEAD. You can Google it and see it, how you measure the energy in body. So as I said, neuronal pathways may not stay strong if they have a loose connection. But if they have a firm, strong connection, it will last longer. The change will last longer if it is done by any of these 3 ways. First is hypnotic induction, second is affirmation or self-talk, and third is energy psychology or energy medicine techniques. That is something like EFT, TFT, and rest of it. While hypnotic induction gives results in 3 to 4 sessions, affirmation takes like months or maybe years to give results. And energy psychology techniques give immediate results, which is why I am promoting it so much, because it gives immediate results and it can be done by anyone.
because CBT is difficult to be followed, or REBT is difficult to be followed by a person who is not very intellectual. Okay, somebody is not a thinker kind of a person, they will say इतना दिमाग को कौन खपाएगा ऐसी चीज़ों में. Okay, but ये tapping करने में किसी को कोई मुश्किल नहीं है. It's very easy, right? And another thing is it gives immediate results because it works on your energy channels. It frees those blocks. So if I hold my hand very tightly at wrist like this, after some time my blood supply will stop. Okay, and as soon as I remove the occlusion, the blood supply will start and I'll feel okay. Otherwise I'll feel that numbness. Same thing happens with our energy channels. Only thing is when we go numb here, we do all sorts of clowny things. आणि आपण म्हणतो ना, हा काय वेड्यासारखं वागतोय, किती रागावलाय किंवा कसं वागतोय, हे सगळं जे बिहेवियर आपण बघतो ना, हे सगळं इथं नम झाल्यानंतर मग पुढचा तो रिस्पॉन्स आहे. समथिंग दॅट वी ऑलवेज सी इज बिहेवियर. फिजिओलॉजी इज नॉट सीन, इट्स फेल्ट. वेन यू गेट अँग्री यू फील यू आर स्वेटिंग अ लॉट, युअर हार्ट रेट रेसेस अप, you actually have increased rate of respiration, right? So those are the physiological things which are felt, but what we see usually is behavior only. Cognition we don't even think of. माझ्या डोक्यात काय विचार आला होता म्हणून मला राग आला, इथं मला नंतर पण लक्षात राहत नाही. म्हणून तर रागावर कंट्रोल करणं खूप सोपं आहे. आणि सोपं नाही, सॉरी, कठीण आहे. कारण म्हणून लोक म्हणतात की अरे मी एकदम चांगला आहे, मला काहीच प्रॉब्लेम आहे, माझा राग आला ना माझी सटकते. अरे तेव्हाच तर सगळ्या कंट्रोलची गरज असते, इतर वेळेस नसते. राग हे उदाहरण द्यायचं कारण हे की ही आपण खूप कॉमनली एक्सपिरियन्स करणारी गोष्ट आहे. युजली इथे ट्रॅफिकमध्ये तर लोक कसे कुठून लेफ्टनी येतात, राईटला कट मारतात, सरळ येतात, सिग्नल न देता डायरेक्ट तुम्हाला क्रॉस करून दुसऱ्या साईडला टर्न घेऊन निघून जातात. आणि तुम्ही ऑस्ट्रक राहता, अरे हे काय झालं माझ्यासोबत, कुठून आला माणूस. म्हणजे मी तर म्हणते ह्या प्रकटला कुठून तेच मला कळत नाही. 2 मिनिटासाठी आय लिटरली गो ब्लँक, लाईक फ्रॉम वेअर दिस मॅन कम फ्रॉम. अशा पद्धतीच्या गोष्टी होतात आणि त्यावेळेस आपल्याला कठीण जातं, कारण आपण आपल्या नर्वस सिस्टीमला ट्रेनिंग दिलेली नाही आहे अशा प्रकारच्या स्टिम्युलसला कशा पद्धतीने रिस्पॉन्ड करायचं. दॅट इज द बेसिक ऑफ अवर कॉग्निशन अँड इमोशन. देर इज अ स्टिम्युलस, देर इज अ रिस्पॉन्स. What we usually do is we just react, we don't respond, because if we respond there will not be any untoward behavior or events happening around. Okay, so I hope I have answered your question satisfactorily. Yes, thank you very much. So आपण अजून एकदा हे डेमॉन्स्ट्रेशन बघूया. आता लाईट वगैरे आली आहे तर. Okay, so Shilpa ma'am has happily volunteered. So let's hear her problem and how we can solve it. Okay. ओके, तुम्ही सांगाल याच्यामध्ये थोडंसं सांगता हॅलो, मी शिल्पा मनोहर. एक साधं उदाहरण देते जे सर्वांच्या बाबतीतच कॉमन असेल, की खूप दुःख असले तरी आपल्या भावनांवर आपण कंट्रोल करू शकत नाही, आणि आनंदही असला त्यावेळी आपल्या भावनांवर कंट्रोल करणं खूप कठीण होते. हा मला असं वाटते मॅक्झिमम इथे बसलेल्यांचा प्रॉब्लेम असेल, तोच मी मॅडमला सांगते. So she has stated a say vague issue of not being able to control her feelings, right? Okay, any psychology background people can formulate a sentence for this problem or name this emotion. Nobody from psychotherapy, counseling? Okay, I'll answer my own question. This is called as overwhelming, isn't it? She is not able to control the feeling because the emotion is taking over her, isn't it? You are not able to control the emotion is taking you on autopilot. We'll name it as overwhelming.
So what will be the sentence that I will be formulating? Even though I am overwhelming over these issues, I profoundly love and accept myself. Is the sentence acceptable to you? Okay. So she is resonating with this sentence and this is what we will continue with. तुम्ही ह्याचं भाषांतर सगळ्या भाषांमधून करू शकता, पण मला असं वाटतं इंग्लिशमध्ये ते सगळ्यात शॉर्ट होतं की तुम्ही त्याला जे नाव दिलेलं असतं ते सगळ्यात इझी होतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी रेकमेंड करेन सगळ्यांना प्लुटचिक मॉडेल ऑफ इमोशन्स बघण्यासाठी. यू कॅन एक्सप्लोर दिस बुक. यू कॅन इवन एक्सप्लोर अदर बुक इफ एनी ऑफ यू आर पॅरेंट्स. एक बुक आहे डॉक्टर केळकर यांचं, विच इज अबाउट चाइल्ड सायकोलॉजी. मुलांचे मानसशास्त्र किंवा मुलांना घडवताना ह्याविषयीचं ते मानसशास्त्रापेक्षा खरं त्याच्यामध्ये डिस्कशन आहे इमोशनल इंटेलिजन्सबद्दल, मुलांचं भावनिक विश्वाबद्दल. त्या बुकमध्ये सुद्धा प्लुटचिक मॉडेल ऑफ इमोशन्सबद्दल डिटेल माहिती आहे. सो प्लीज गो थ्रू इट वन्स. ह्याच्यामध्ये आपल्याला हे कळेल की आपल्याला जरी वेगवेगळे शब्द ऐकू येत असले आपल्या पेशंटकडून किंवा काउन्सिलिंगमधून, तरी त्याची बेसिक भावना ही एक पर्टिक्युलर कोणती तरी असते, ती आपल्याला शोधता यायला पाहिजे आपल्या सेशनमध्ये. कारण तरच आपण कुठल्या तरी एका क्लिअरली स्टेटमेंटपर्यंत जाऊ आणि तरच आपण त्याच्या पुढे जाऊ. सो आवर सेंटेन्स हिअर इज इवन दो आय एम ओव्हरवेल्मिंग अबाउट सर्टन इश्यूज. मी इथे आता डायरेक्ट नाव नाही घेणार, पण शी कॅन स्टेट इफ देर इज एनी पर्टिक्युलर इश्यू. सपोज आता काहीतरी एखादा पर्टिक्युलर गोष्ट झाली आहे की आपण मुलगा म्हणूया, आपण एखादा छोटा मुलगा आहे त्याच्याबद्दल त्यांना ओव्हरवेल्मिंग वाटते काहीतरी, तर शी कॅन से की आय एम इवन दो आय एम ओव्हरवेल्मिंग अबाउट माय चाइल्ड, आय प्रोफाउंडली ॲक्सेप्ट अँड लव्ह माय सेल्फ. ठीक आहे. सो विल कंटिन्यू विथ दिस. ओके, 1 सेकंड. Since she knows the points already, we will be directly demonstrating, both of us. Okay? Okay. तुम्हाला मध्ये कुठे वाटून फक्त माझ्याकडे बघा, बरोबर पॉईंट. तुम्ही इंग्लिशमधून म्हणणार की मराठीतून? इंग्लिशमधून म्हणूया, सोपं जाईल. हां, ओके. Let's start. Karate chop point. Let's start. Even though I am overwhelming about certain issues, I profoundly love and accept myself. Even though I am overwhelming about certain issues, I profoundly accept and love myself. Even though I am overwhelming about certain issues, I profoundly accept and love myself. Even though I am overwhelming about certain issues, I profoundly love and accept myself. Even though I am overwhelming about certain issues, I profoundly love and accept myself. I profoundly love and accept myself. Okay. त्याच्यानंतर even though I am, किंवा even though न म्हणता फक्त एवढंच नाही, I am overwhelming about certain issues. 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 I am overwhelming about certain issues.
डीप ब्रेथ. शांत वाटतं. किती डिस्टन्स वाटतं तुम्हाला 0 ते 10 पैकी? ओके. आता आपण क्लोजिंग प्रोसिजर करूया. गॅमट पॉईंट विच इज बिटवीन मिडल फिंगर अँड रिंग फिंगर, जस्ट 2.5 सेंटीमीटर बिलो इट. ओके. दोन्ही हाडांच्या मध्ये इथे तुम्हाला थोडासा मासल भाग लागला पाहिजे. हाडं किंवा हे टेंडन्स वगैरे नाही लागलं पाहिजे. त्याच्यामध्ये थोडासा गॅप जो असतो ना, दॅट इज द गॅमट पॉईंट. Okay, gamut point should not be on the tendon or bone. Then maybe you are, misplacing it. Okay, so we'll tap this point and we'll do all the 9 things. Okay, first is open eyes, close eyes, look down right, look towards down left, then roll your eyes clockwise, continue tapping, roll your eyes anti-clockwise, continue tapping. Okay, then say or hum happy birthday. Okay, 1 2 3 4 5 5 4 3 2 1. Again hum happy birthday. Okay, stop. Take 3 deep breaths, very deep breaths. Relax your shoulders. Okay, relax your neck. Now how much distress you feel? 0. So from 75% you came to 0. Okay, so she is stating in terms of percentage. It's fine whatever patient says. She is saying from 75% she came to 0%. Okay, so it's her subjective experience, not mine. This is because she did the whole process really correctly, okay, and religiously. Okay, thank you very much. Do you have any other question? Okay, thanks. So this is the technique. This is how we close it. If you still have any questions, any group of people, I can demonstrate again in a small group, maybe in some other corner or something. But what I want to tell you again, most importantly, is just concentrate on the issue which is troubling right now. Patient might tell you 10 issues. He might have stress, anxiety, plus depression, plus something else. It could be a complicated case, but choose something which is to be worked on right now. Currently, something that is troubling the patient so much that they can't handle it further. Okay, so most important is having a clear statement. Then preparing the patient state. Now in my case, luckily both of them were quite ready already, because since morning they are listening to this, so they were already in a state of receiving the treatment. But sometimes the patient may not be in the state of receiving the treatment. You need to wait for it. You need to divert their physical and physiological and language reaction to their emotion first, and then proceed towards the EFT session. Do you have any questions regarding this demonstration or anything regarding EFT? I'll take those questions first, and then I will go to the next thing. कुणालाही काही प्रश्न असतील तर बिनधास्त विचारा. काहीच प्रश्न नाही आहेत एवढ्या सेशनवर. फ्रँकली काहीही तुमचे काहीही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करून द्या. आपण एका ठिकाणी लक्ष विचलित. ओके, किती वेळ कॉन्सन्ट्रेशन राहतं? 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट? समजा एखादा प्रोग्राम चालू आहे तर जास्तीत जास्त 1 तास
खूप झालं कॉन्सन्ट्रेशन. पुढची कुठली? ओके. स्वप्नीलचा हा डाऊट आहे की माझं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही. मी त्याला विचारलं तुझं अटेन्शन स्पॅन किती आहे, 5 मिनिट 10 मिनिट, तर तो 1 तास म्हणतोय. तो हा क्वालिफाय होत नाही प्रॉब्लेम म्हणून. ठीक आहे, 1 तास खूप जास्त गोष्ट झाली. सिन्स वी हॅव बिकम डिजिटलाइज्ड, द प्रॉब्लेम हॅज increased exponentially when it comes to focus. You know, the question is not about time management, it's about focus management. If you are focused enough, what you can read in 90 minutes, you will read in 30 to 50 minutes maximum. Trust me. Maximum time we spend our energy and time on bringing back the focus to whatever we are reading or doing. That's what the problem is. The problem is focus management, not time management. And as I said, we are there physically, but mentally we are somewhere else, isn't it? Yeah, that's the problem. We don't want to be here. Everybody wants to be home, chilling, not here, getting, bored maybe, or whatever. Nobody wants to get coached and stay here. Everybody wants to be somewhere else. And that's the problem. We don't have focus or concentration. The problem is we are not there in present. At such times, you can do this and you can use a sentence called, even though I am not focused right now. Even though I am not focused right now. Later on I may be. Even though I am not focused right now, I profoundly love and accept myself. That will be the sentence or phrase that you can use. You can continue with EFT and just see the results later on in your studies. Because it has a neuroscientific basis. It's not something like I'm imagining things. And as I said, you can even use that instrument MEAD, the instrument which is used for energy analysis, and you can find it out, how it changes. The shift in your energy is the key to shift in your life. Simply. Let it be health, let it be wealth, or let it be your relationship with anyone or anything. Anything. So concentration or attention can be resolved in this way. And also whatever you are doing, first and foremost, now I am going into study skills a little bit, but that's my favorite topic, so I'll take this advantage and I'll grab this opportunity. Goal setting is most critical when it comes to study or being somewhere. Why you are here? First, get clear with your purpose of doing or studying, whatever it is. Then it will be easy for you to make a table, and then it will be easy for you to follow the table. And then there will be no problem of time management, because all you need is a focus management, not time management. Nobody needs it. Nobody needs time management, isn't it? Any other questions? मॅम, जसं आता प्रत्येक व्यक्ती आपला एक एक प्रॉब्लेम घेऊन येतात. आता तुम्ही ही जी टेक्निक शिकवली, तर म्हणजे ही टेक्निक कोणत्या कोणत्या गोष्टींवर म्हणजे परिणामकारक ठरू शकते, त्या बाबतीत माहिती हवी होती. म्हणजे आता तुम्ही ही जी टेक्निक सांगितली आता, तर जसं अभ्यासाचं म्हटलं, भावनेबद्दल म्हटलं, किंवा टेन्शन एक हे येते, तर नेमकी आता तुम्ही जी टेक्निक सांगितली ती आम्ही नोट डाऊन केली. आता हे किती गोष्टींवर म्हणजे ही परिणामकारक सिद्ध होऊ शकते, तर त्याबाबत माहिती हवी होती. ओके, थँक यू फॉर दिस क्वेश्चन. ही जी टेक्निक आहे ही बेसिकली जरी डेव्हलप झाली असली इमोशनल डिसऑर्डर्ससाठी, अँड द 4 मोस्ट कॉमन इमोशनल डिसऑर्डर्स विच आर अफेक्टिंग at least 50% of the world right now are these 4 ones: stress, depression, anxiety, overwhelming. So these 4 things is something that it is most effective with, but it also is effective with physical pain. Say I'm having a shoulder pain, so from here when I go home I'll have this shoulder pain maybe, or maybe neck pain. If I'm financially stressed, I'll have low backache. If somebody has deceived me, I'll have upper backache.
Okay, if I am handling too many responsibilities for myself, I'll have neck pain. Okay, so these things, if they are there, EFT will be effective even with these problems. As I said, it's an analgesic kind of effect. Okay, so it will be effective with all these non-communicable diseases, mostly. It may not be effective with infections and all such things, because disease basically is existing on 3 levels: physical, psychological, and last one is spiritual. Let's forget about spiritual or anything. But psychological and emotional level is somewhere most of the diseases, say 75 to 80% diseases are born. We neglect our health because we are emotionally distracted, right? Physical is something like infection and all these things. But problem might be at upper level, which is psychological, and emotional problem will be maybe even beyond that, which is spiritual level. Let's not talk about that. But physical and emotional level problems can be very well treated. Now you can enlist them, it's like n number. Okay, it's not because I am saying in 2016, US Department of Health actually enlisted EFT as evidence-based practice. It's not an easy thing to get qualified by a evidence-based practice as a evidence-based practice by US Department of Health. That happened in 2016. So you can imagine the effectiveness, and you can also imagine the results that it will get. I hope I have answered your question satisfactorily. Okay, thank you. Someone else from girls crowd was there. Okay. आपल्याला कधी कधी कन्फ्युजन होते खूप जास्त कोणत्या गोष्टीसाठी, नॉट ओन्ली फॉर करिअर बट एनिथिंग्स अदर थिंग्स. तर त्यासाठी कोणती थेरपी आपण म्हणजे काय यूज करायला पाहिजे? म्हणजे आपण सपोज आपला फोकस रेडी राहते की नाही बा मला सपोज कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करायचे, हे करायचं आहे, पण कधी आपण कोणाचं ऐकतो नाही तो IIT जॅम्सची प्रिपरेशन करत आहे किंवा अजून कोणी काय करत, ते पण आपल्याला खूप जास्त कन्फ्यूज करते आणि ते कन्फ्युजनमुळे आपल्याला डिप्रेशन होतं. तर त्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे? ओके, तर व्हॉट्स गुड नेम? कृतिका. कृतिका. तर कृतिकाच्या क्वेश्चनमध्ये 2-3 उपप्रश्न आहेत ॲक्च्युली, ज्याला आपण म्हणतो की सगळ्यात पहिला जो आहे तिचं जे करिअरबद्दलचे जे कन्फ्युजन्स असतात, याचं कारण हे असतं की आपण करिअर इन्व्हेंटरीज कधी करेक्टली घेत नाही, बऱ्याचदा घेत नाही. मी असं म्हणत नाही प्रत्येकजण घेत नाही, पण बऱ्याचदा आपल्याला माहिती नसतं की आपले स्ट्रॉंगेस्ट पॉईंट्स काय आहेत, विकेस्ट पॉईंट्स काय आहेत, आणि आपण कोणतं करिअर कुठल्या पद्धतीने करू शकतो. याच्यासाठी करिअर काउन्सिलिंग हा सगळ्यात उत्तम उपाय. आपण डोक्याला जास्तीचा त्रास घ्यायचा नाही, त्या करिअर काउन्सिलरला जाऊन त्रास द्यायचा. त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या टेस्ट जेव्हा केल्या जातात की तुम्हाला कोणत्या प्रकारचं करिअर आवडतं, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या करिअरमध्ये गती आहे, कोणत्या प्रकारची करिअर तुम्हाला सूट होऊ शकतील, आणि इतर गोष्टी जसं तुमचा IQ, EQ किंवा ह्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींचा एक डिटेल रिपोर्ट मिळतो ज्याच्यामधून हे कन्फ्युजन पूर्णपणे सॉल्व्ह होतं. ओके, अच्छा. क्वेश्चन अबाउट कन्फ्युजन रिगार्डिंग अदर थिंग्स. जेव्हा कन्फ्युजन केव्हा होतं, जेव्हा आपण कोणाकोणाची वेगवेगळी ओपिनियन्स ऐकतो. ओपिनियन्स ऐकताना हे ठरवायचं की समोरच्या माणसाची त्या ओपिनियनबद्दल किती क्रेडिबिलिटी आहे, राईट. मी बऱ्याचदा लोकांना ऐकलं की पार्लरवाल्या ताईंचं एवढं मनापासून ऐकतात आणि डर्मॅटॉलॉजिस्टने ऐकलं की इकडच्या कानाने ऐकतात, तिकडून सोडून देतात. हू इज मोर क्रेडिबल फॉर दॅट ॲडवाईस? डर्मॅटॉलॉजिस्ट, राईट. हू इज मोर क्रेडिबल? बाजूच्या ताईंनी सांगितलेला केस वाढवण्याचा उपाय तेवढा उपयुक्त नसतो जेवढा त्या ट्रायकोलॉजिस्टने सांगितलेला असतो, बिकॉज ही इज एक्सपर्ट इन दॅट. सो लिसन टू एक्सपर्ट्स ओनली. अँड वी आर इन सच एन एज where you can just, literally contact any expert just a tap away. Say I want to Google some psychotherapist. Just a tap away, I'll find n number of psychotherapists from Amravati or Nagpur or anywhere. Always listen to experts. Then listen to your brain. Don't listen to your heart, because you might regret it. Okay, because heart is waving with emotions. Heart is on autopilot. Brain is on pilot system, your own manual. So listen to your brain and analyze before you listen to anything. Still, if you feel that you are confused and lost, you can do this EFT technique on yourself. When you are balanced emotionally, you will find answer to your own questions.
say you do this technique saying, even though I am confused right now, I profoundly love and accept myself. I am not saying the confusion will be gone in like second, but you will be able to find the way. And once you start walking, there will be way. If I want to go to Mumbai from here, do I see Mumbai from here? No. But I'll start walking towards that direction. I'll start walking west, maybe. Okay? And one day I'll find it there. I don't need to have end goal in my sight. I need to know what is beneath my feet right now and what is next, then next, and then next. So stepwise approach, listening to experts only and listening to your brain will get you out of any kind of mess. Okay? Thank you. Yeah. मॅम जसं तुम्ही सांगितलं की ही थेरपी या गोष्टीसाठी चालेल, पण आता इथे काही माझे बंधू भगिनी आहेत ज्यांना आठवणीत कमी राहते, क्वचित असतील, तर ही थेरपी करताना जर एखादी पद्धत किंवा एखादी स्टेप जर चुकली किंवा विसरल्या गेली तर त्याचे काही साईड इफेक्ट होतील का? सगळ्यात मोठं ही एक नॅचरल थेरपी आहे. कुठल्याही नॅचरल थेरपीमध्ये सगळ्यात चांगलं मला असं वाटतं की काय पॉझिटिव्ह पॉईंट असतो माहिती आहे का? इफेक्ट नाही झाला तर झाला, पण साईड इफेक्ट तर नक्की नाही होणार. ठीक आहे, साईड इफेक्ट तर नक्की नाही होणार, पण इफेक्ट मे बी येणार नाही. कारण ही सगळ्यात सोपी पद्धत त्यांनी 15 ते 20 वर्ष रिसर्च करून काढलेली की ओके दिस इज व्हेरी इझी मोड ऑफ डुईंग इट. तुम्ही जर ह्याला म्हणत असाल लक्षात राहत नाही तर तुम्ही ते TFT तर खूप कॉम्प्लिकेटेड आहे. चुकलं काही हरकत नाही, परत आठवा, मे बी यू कॅन गुगल इट. ओके, पण त्याच्यामुळे काही खूप प्रॉब्लेम होईल असं नाही. इफेक्ट मे बी येणार नाही, पण सेकंड टाईम थर्ड टाईम इफ यू गो ऑन ट्राईंग यू विल डेफिनेटली नेल इट. राईट. आणि लक्षात राहत नाही याच्यासाठी ब्रेन जिमिंग करा. ठीक आहे, त्याच्यासाठी तेवढा चांगला दुसरा कुठलाच उपाय नाही. कारण तुम्हाला जर आताच लक्षात राहत नाही, मग आमच्यासारखं झाल्यावर कसं होईल? म्हणजे मला तर प्रश्नच पडला आहे. हे सगळं मोबाईलमध्ये आल्यापासून आपण नंबर पण लक्षात राहत नाही. डू यू नो सुंदर पिचाई? येस, एव्हरीबडी नोज हिम. ही रिमेंबर्स ऑल द फोन नंबर्स ऑफ हिज फ्रेंड्स, एव्हरी डिजिट. Okay, now does he need to remember? Of course not. Google has it in his hands, but he still does that. We need to do certain things for our brain fitness, and declining of memory is one thing which is telling you that you need to work on your brain gym. Okay? Okay? Thank you. Any other question pertaining to neuroscience or therapeutic measures will also do. मॅडम, ॲक्च्युली टॅपिंग प्रोसिजर जे आहे त्यामध्ये इफेक्ट आपण ब्रेनमध्ये इफेक्ट बनतो आहे, डायरेक्ट ब्रेनवर इफेक्ट पडतो आहे की वाया इमोशन्स की वाया ग्लँडद्वारे वाया एनर्जी किंवा वाया इमोशन्स पडतो आहे. आणि आपली जी ट्रीटमेंट आहे इमोशनला लागून आहे. हां, बरोबर आहे. आणि ग्लँडचा त्याच्यामध्ये काही रोल नाही. ग्लँडचा आहे, कारण आपण ॲक्युप्रेशर पॉईंट जेव्हा प्रेस करतो तेव्हा एनिवेज ग्लँड्स कम इन पिक्चर. हे जे टॅपिंग प्रोसिजर जी आहे तुम्ही सांगितलेली, यापेक्षा समजा आपण सुजोग थेरपी झालं, ॲक्युप्रेशर झालं किंवा ॲक्युपंक्चर झालं, ही जास्त इफेक्टिव्ह राहील. सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्ससाठी ती तेवढी इफेक्टिव्ह नाही आहे. हेच डॉक्टर रॉजर कॅलहॅननी शोधलं की प्रत्येक मेरिडियनचा एक विशिष्ट प्रॉब्लेमसाठी, जसं स्टमक रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे समजा इरिटेबल बावेल सिंड्रोम, त्याच्यासाठी एक पर्टिक्युलर आपली लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. WHOची तर ट्रीटमेंट लाईनच आहे, बरोबर, ॲक्युप्रेशर किंवा ॲक्युपंक्चरसाठी. पण त्याच्यामध्ये आपण फिजिकल प्रॉब्लेम्सवर कॉन्सन्ट्रेट करतो आहे, आपण पर्टिक्युलर इमोशनवर कॉन्सन्ट्रेट करत नाही. इमोशनल फ्रीडम टेक्निकमध्ये आपण पर्टिक्युलर इमोशनला टार्गेट करतो आहे. म्हणजे स्ट्रेसमुळे जर एखाद्याची शुगर हाय होत असेल, डायबिटीजसाठी आपण ॲक्युप्रेशर करतो, त्याच्यात आपण वेगवेगळे पॉईंट्स घेतो वेगवेगळ्या मेरिडियनमधले.
पण EFT मध्ये आपण फक्त स्ट्रेस रिलेटेड पॉईंट्स घेतो, म्हणून आपल्याला पॉईंट्स क्लिअरली टॅपिंग प्रोसिजर फक्त इमोशनली आणि याच्यासाठी बाकी याच्यासाठी इमोशनल बेस ऑफ एनी डिसीज. इमोशनलचा रिलेटेड जो प्रश्न आहे, बाकीचे डिसीज आहे. आता समजा डायबिटीस आहे, तर डायबिटीस हॅपन्स विथ सर्टन काइंड ऑफ इमोशनल पीपल इफ यू ऑब्झर्व. आणि ही जी ट्रीटमेंट आहे ही कायमस्वरूपी आहे की तात्पुरती आहे? ही तात्पुरती आहे जर प्रॉब्लेम कमी असेल किंवा लहान असेल तर. पण ज्याचं खूप जास्त किंवा क्रॉनिक प्रॉब्लेम आहे, क्रॉनिक प्रॉब्लेम असेल त्याला वेळ लागेल, कारण त्याचं रिव्हर्सल पण एक सायकोलॉजिकल रिव्हर्सल म्हणून पॉईंट असतो याच्यामध्ये. पंक्चर पण ट्रीटमेंट आहे ना मॅडम याच्यामध्ये? पंक्चर नाही आहे याच्यात, प्रेशर म्हणजे टॅपिंगच आहे किंवा प्रेशर आहे म्हणूया. मध्ये पण ट्रीटमेंट दिल्या जाते, सुजोकमध्ये पण दिल्या जाते, त्याच्यात सायकोलॉजिकल ट्रीटमेंट दिल्या जाते जास्त करून सुजोकमध्ये किंवा ॲक्युपंक्चरमध्ये. ॲज आय सेड, वी पर्टिक्युलरली टार्गेट सर्टन ऑर्गन्स. कारण ही ट्रीटमेंट सहसा कोणी जास्त वापरत नाही आहे आपल्या इकडे, कारण ही अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये जास्त फेमस आहे, आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे नाही आहे कारण आम्ही पहिल्यांदा तुमच्या इथून ऐकतो आहे. हा, हे थॉट फील्ड, हे EFT तरी तुम्ही ऐकलं असेल. थॉट फील्ड थेरपी तर तुम्ही बघणार पण नाही कोणाकडे. कारण मी स्वतः ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, सुजोक थेरपी, होमिओथेरपी ही प्रॅक्टिस करतो, त्याच्यामुळे मी असे पेशंट हँडल केलेले आहेत. पण ही ट्रीटमेंट मी पहिल्यांदा ऐकतो आहे. ओके. तुम्ही म्हणता काही कायमस्वरूपी नाही आहे, तर मग हे कायमस्वरूपी नाही, कायमस्वरूपी नाही आहे याचा अर्थ त्या इमोशनल प्रॉब्लेमसाठी कायमस्वरूपी आहे ना. पण किती सेटिंग द्यावं लागेल त्याला? ते डिपेंडिंग पेशंटच्या स्केलवर तुम्हाला करावं लागेल की पेशंट समजा तुमचा करताना पेशंटला तुम्ही स्वतः बोलायला सांगितलं का मला हा प्रॉब्लेम आहे, मला हा प्रॉब्लेम आहे, मला हा प्रॉब्लेम आहे, बरोबर? पण त्याच्याकडून तुम्ही वधून घेतलेला आहे, बरोबर? ते त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे तो प्रॉब्लेम, तो त्याने ॲक्सेप्ट केलेला आहे ना. पण तो वारंवार तोच प्रॉब्लेम तो स्वतः म्हणतो आहे, पण तो प्रॉब्लेम त्याच्या माइंडमध्ये परत जाईल की परत निघेल? नाही, आपण त्याच्यासाठीच आपण टॅपिंग सोबत करतोय. पण टॅपिंग जो आपण करतोय समजा असं करतोय समजा आपण, त्याला किती इफेक्ट करू शकतो बॉडीमध्ये, तुमच्या ब्रेनमध्ये? ते तुम्ही MEAD मधून बघू शकता. त्याच्यासाठीच मी तो एनर्जी ॲनालिसिस डिव्हाइस तो सांगितला ना, कारण तो तो रिपीट करू शकतो ना आपण. जास्त तुम्ही किती वेळा फ्रिक्वेंटली रिपीट करू शकता? काही जे प्रश्न असतील ते आपले पर्सनल जे असतील ते आपण मॅडमचा आपला सेमिनार संपल्यावर विचारून घेऊया, आणि जनरल जे असतील ते आपण विचारून घेऊया. सरांचा जो प्रश्न आहे तो त्यांचं जे टॅपिंग आहे हे किती वेळ करून घ्यायचं आहे, आपला सेमिनार संपला की पर्सनली बोलून तुम्ही करू. ठीक आहे? नाही नाही, मला क्युरीज जे आहे ते आपण सॉल्व करून घेऊ. आम्ही त्यांच्याशी विचारतो क्युरीज आहे की नाही नाही क्युरीज आहे की नाही, आपला हा झाला की पर्सनली बोलून आपण करून घेऊ बा, असं माझं. अच्छा, तुम्हाला पण हे असं होत आहे का? हां. अच्छा. शिकवलं, आपण ऐकलं, आपण केलं, नाही पडलं, हो हो बरं. काय सोल्युशन आहे ते नाम सांग. अच्छा, तेवढा त्यांचा क्वेश्चन. ओके, झालंय आता जवळपास माझं झालंय पॉईंट्स. काय मला वाटतं क्वेश्चन आन्सर पण फारसे काही नाही आहेत. काय क्वेश्चन का क्वेश्चन आहे त्यांचा, त्यांना क्वेश्चन पर्सनली सांगायला नंतर, कारण वेळ लागणार आहे. ठीक आहे ना. क्वेश्चन आहे थँक्यू सो मच मॅडम. क्वेश्चन्स आपले असतील तर आपण यावर नंतर चर्चा करूया. बघा, ह्या ज्या इमोशनल टेक्निक्स आहेत
या आपल्यावर इफेक्ट करतात की नाही हा प्रश्न डेफिनेटली पडणं स्वाभाविक आहे. पण किंवा जर तुम्ही स्वतःवर इम्प्लिमेंट करून बघितलं, पहिले करून बघा. मॅडम इथेच आहे, आणखीन 1-1.5 महिना मॅडम इथेच आहेत. जर नाहीच आपल्याला काही इफेक्ट झाला तर आपण मॅडमशी चर्चा करूया आणखीन. पण मेन मुद्दा काय आहे आपला, की जिथे आपण पेन किलर्स घेतो, काही पण मेडिसिन घेतो, त्याचा काही ना काही साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत राहतो, राईट. ह्या ज्या टेक्निक्स मॅडमने इथे सांगितलेले आहे, या टेक्निक्सचा काहीही साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होत नाही. नॅचरोपॅथी म्हणा किंवा आणखीन कुठल्या ट्रीटमेंट्स ज्या आपण आपल्या या कोर्सच्या अंदर चालवतो, त्या ट्रीटमेंट्सचा काही साईड इफेक्ट होत नाही. महत्त्वाचा मुद्दा हा आहे, कारण चुटकी में दर्द गायब आपण करतोय, हेडॅकसाठी आपण पटकन पेन किलर घेतोय, पण कधीच मुळात जाऊन हेडॅकचं कारण काय आहे हे आपण कधीच बघत नाही. तर ते कारण शोधायचा प्रयत्न केला पाहिजे, की दुखणं आहे ते खरंच शारीरिक आहे की मानसिक आहे. ह्याच टेक्निक्स आपल्याला त्यातून बाहेर काढायला मदत होतं. आपल्यालाही माहीत आहे, जसं आता कोरोनाचा खूप मोठा काळ होऊन गेला आहे, इतके लोक मृत्युमुखी पडले आहेत, पण खरंच त्यातले कोरोनाने किती मेले आहेत आणि काही घाबरून किती मेले आहेत, कोणी टेन्शन घेऊन किती मेलं आहे. मग कोरोना हा साईड इफेक्ट म्हणजे शारीरिक होता की मानसिक होता, परत हा प्रश्न तिथे पडतोय. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. म्हणून ह्या ज्या टेक्निक्स मॅडमने सांगितल्या आहेत, या इम्प्लिमेंट करून पहा स्वतःवर. साईड इफेक्ट्स याचे नाही आहेत. मिळाला तर तुम्हाला बेनिफिटच मिळणार आहे. भारतीयांना सवय पडली आहे की कुठे मी टॅपिंग करत बसू, कुठे मी ठोकत बसू, त्यापेक्षा मी एक गोळी घेऊन आराम करते ना. पण त्याचे नंतर होणारे जे दुष्परिणाम आहेत त्यांना आपल्याला इन फ्युचर फेस करावं लागतं आहे. का इम्युनिटी कमी झाली, का आपल्यावर कोरोना जास्ती हावी झाला, या सर्व मेडिसिनचा साईड इफेक्ट तुमच्या बॉडीवर कुठे ना कुठे होत होता. त्या सर्व कारणाने तुमची बॉडी कुठे ना कुठे तुमची प्रतिकारशक्ती कमी होत होती. शरीराला प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करा आणि आलेली मेडिसिन पण सॉल्व्ह करा. तर ह्या सर्व गोष्टींचा, जसा खानपान पण तुमच्या जीवनात रोजच्या दैनंदिन जीवनात खानपानाचं पण खूप महत्त्व आहे. आपण काय खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे यावरही लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्या सर्व ज्या टेक्निक्स आहे, या सर्व ज्या गोष्टी आहे, या सर्व तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकवण्याला तुम्हाला मदत करतात. म्हणून प्रश्न आहेत ते आपण सॉल्व्ह करूया, पण पहिले त्याचं इम्प्लिमेंट करून बघूया खरंच. आणि एक आपल्याला माहीत आहे की बऱ्याचदा काय होतं की आपण फक्त म्हटल्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार केल्यामुळे सुद्धा आपले बरेच डिझीज किंवा आपले बरेच त्रास कमी होतात. तर ते मुळात व्हायला पाहिजे. या पूर्ण कार्यशाळेचा हाच एक उद्देश होता की कुठेतरी आपण मेडिसिन्सला थांबवलं पाहिजे. तर मला असं वाटतं की मॅडमनी इतका वेळ तुम्हाला सांगितलं आहे, पहिले काही डिसऑर्डर्सवर चर्चा केली आहे, त्यानंतर काही टेक्निक्स सांगितल्या आहेत. तर ऑलमोस्ट तुम्हाला इथे आल्यानंतर काहीतरी सक्सेस किंवा काहीतरी मिळाल्याचं समाधान नक्कीच असेल की आज. आणि जसं सरांनी म्हटलं की ही टेक्निक पहिल्यांदा इथे आलेली आहे, तर मॅडमनी त्यात मास्टरेट केलेलं आहे US ला. आपल्या भारतीयांना जसं मी सांगितलं आहे की त्यांना मेडिसिनचीच सवय आहे. ह्या नवीन गोष्टी एक्सेप्ट लवकर होत नाही. फॉरेन कंट्रीजमध्ये मेडिसिनवर बॅन आहेत. आपल्यासारखं ते मेडिकलमध्ये जाऊन मनाने गोळ्या नाही घेऊ शकत. तेव्हा म्हणूनच ते लोक, त्यांची इम्युनिटी पॉवर आपल्यापेक्षा जास्ती आहे. मग आपल्याला कुठेतरी पोहोचायचं आहे. त्यासाठी हा सर्व ह्या कार्यशाळेचा जो उद्देश हाच होता की तुम्हापर्यंत या टेक्निक्स पोहोचल्या पाहिजे. नव्याने काहीतरी चिकित्सा ज्या आपण विदाऊट मेडिसिन घेऊ शकू, या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. मला असं वाटतं मॅडमनी खूप छान मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आणि तुम्हीही यात मला म्हणजे तुमच्याकडूनही मला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स येतील की खरंच हा जो वर्कशॉप आहे हा खूपच छान झालेला आहे. थँक्यू. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी मात्र तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात. थँक्यू सो मच मॅडम. खूप छान मार्गदर्शन तुम्ही आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, टीचर्सला आणि नॉन टीचिंग स्टाफला सुद्धा केलेलं आहे, त्याबद्दल. यानंतर एक व्हॉलेंटियर्सला ॲप्रिसिएशन सर्टिफिकेट आपण सरांच्या हस्ते आणि मॅडमच्या हस्ते पहिले आपल्या विद्यार्थ्यांना देऊया, त्यानंतर आपण पुढच्या प्रोग्रामकडे वळूया. Volunteers from PGDYT, Ashwini,
कपिल, निलिमा पाटील, वैष्णवी इंगलकर. खूप छान रांगोळी काढली आहे वैष्णवी आणि स्वाती हिने. जो काम करतो त्याचं खरंच कौतुक झालं पाहिजे. टाळ्यांचा कडकडाट जोरात व्हायला पाहिजे. सौरभ कवाले, सुमित गोलाईत, रवींद्र तायडे, अदिती सावरकर, कपिल, निलिमा, निलिमा पाटील, सौरभ कवाले. वाजवा वाजवा, कंजूसी नका करू, इट्स अ टाइप ऑफ ॲक्युप्रेशर. सुमित गोलाईत, रवींद्र तायडे, अदिती सावरकर, समीक्षा क्षीरसागर, मयूरी, आंचल, अंकिता, समीक्षा, कमॉन फास्ट व्हॉलेंटियर्स. थकलेत का तुम्ही? व्हेरी गुड. बबिता मॅडम, खूप छान स्वागत गीत त्यांनी आपल्या पुढे सादर केलं, त्याबद्दल. कार्यक्रम झाला बहारदार, सेशनही झाले जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे आभार. तर याकरिता मी प्राध्यापक आदित्य पुंड यांना आमंत्रित करते. तत्पूर्वी कार्यक्रमाचे समारोपीय अध्यक्ष भाषण करता मी डॉक्टर श्रीकांत पाटील सरांना आमंत्रित करते. मी फक्त तुम्हाला जे सर्टिफिकेट द्यायचे आहेत त्यासाठीच उभा आहे. तुम्ही काही काळजी करू नका. तिखट लावून घ्यायचं काही कारण नाही. मला माहीत आहे की तुमची घाई झाली आहे, वेळ दिलेला आहे, ते पोहोचावंच लागते. त्याच्यामुळं काही काळजी करू नका. कारण मी जवळपास 5.5 लाख सर्टिफिकेट असेच वाटलेले आहेत आतापर्यंत या विभागात जेव्हापासून मी आलो आहे तोपर्यंत. आणि साधारणतः आतापर्यंत 7-1 लाख विद्यार्थ्यांपर्यंत मी पोचलो आहे. त्याच्यामुळं तुमची मानसिकता काय आहे ते मला कळू शकते. कोणी उपाशी राहिला आहे का? नाही. तरी उपाशी नसतानाही जर तिखट लागत असेल तर पहा बरं किती चांगली गोष्ट आहे ती. निश्चितच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी याच्यासाठी उभं राहिलो, अशा आमच्या हे जे मॅडमने टेक्निक सांगितलेले आहेत तुम्हाला, अशाचवरती आमचे 8 दिवसाला 2-3 सेशन्स राहतात. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही व्हॉट्सअप जे आहेत तुमचे नंबर ते देऊन द्या. तुमच्या म्हणजे हा जो ग्रुप आपला तयार होतो आहे त्याच्यावरती आम्ही लिंक पाठवत जाऊ. आणि तुम्ही आमची झूम लिंक जी आहे विद्यापीठाची त्याच्यात साधारणतः 350 ते 400 लोक जॉईन होतात. आणि यूट्यूबद्वारासुद्धा आम्ही याचं प्रसारण करतो.
तर तुम्ही जर जॉईन झाले तर ते तुम्हाला ऐकता येतं. फक्त चालू करून दिलं आणि ऑडिओ आणि आपला जो व्हिडिओ आहे तो बंद करून दिला आणि टी व्ही ठेवून दिला तर ऐकलं असं करू नका. निरनिळ्या प्रकारचे जे आहे योगाचे जेवढे प्रकार आहेत, निद्रा योगा वगैरेपासून तर शेवटपर्यंतचा जो योगा राहतो त्याच्यापर्यंत, सूर्यनमस्कार, आहाराविषयीचं मार्गदर्शन, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट विषयीचं मार्गदर्शन, इंटरव्ह्यू टेक्निक्स, इंटरॅक्शन विथ दी स्टुडंट्स, ग्रुप डिस्कशन, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आमच्या विभागाकडून कार्यक्रम सुरू राहतात. त्याची लिंक तुम्हाला पाठवून देत जाईल. तुम्हाला ऐकायचं असेल ऐकाय, नाही ऐकायचं असेल नका ऐकू. त्याच्यानंतर तुमचं जे आहे भविष्य ते घडवायचं असेल तर घडवा, नाही घडवायचं असेल तर नका घडवू. सदा सर्वदा योग तुझा चालू ठेवा. काही चिंता करायचं काम नाही. सगळ्यांचे सर्टिफिकेट घाई करू नका. फक्त मी एकच सांगतो की आमचे रजिस्ट्रार साहेब अचानक त्यांना नागपूरला जायचं काम पडलं, त्याच्यावर त्यांची सही राहून गेली आहे. तर तुमचे जे सर्टिफिकेट्स आहेत ते आमचे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते बाहेरच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो. आमचे जे विद्यार्थी आहेत ते जे डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत किंवा आमच्या विभागाचे विद्यार्थी आहेत किंवा विश्वकर्माचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी गडबड करू नका. फक्त बाकीचे जे महाविद्यालयातून विद्यार्थी आलेले आहेत, महाविद्यालयाचं वर नाव आणि तुमचं नाव लिहा. तेवढंच फक्त जाताना एक वेगवेगळ्या ठिकाणी उभं राहून एकाच ठिकाणी गर्दी करू नका. कोरोपेज तुम्हाला देतो, तेवढे नावं तुम्ही लिहून ठेवा आणि एकीचाच फक्त मोबाईल नंबर वर लिहून ठेवा. त्यांना आम्ही मोबाईल करू आणि त्यांच्यापर्यंत जे जिथं असेल तिथे आम्ही सर्टिफिकेट त्यांचे पोचून देऊ. उद्याच्या डेटला 11 ते 12 वाजेपर्यंत तुमच्याजवळ तुमचे सर्टिफिकेट येऊन जातील. ठीक आहे. त्याच्यामुळं याच्यासाठी मी उभा राहिलो. निश्चित मला असं वाटते की कुठेतरी आपण या माध्यमातून शिकून घेऊया. एक तुमच्यासाठी शेर सांगतो आणि थांबतो. अब आग लगी इस घर में तो बचाई क्या है, अब आग लगी इस घर में तो बचाई क्या है, और बच गए आप तो जलाई क्या है. सब अपने अपने कोशिशों का मुकद्दर है नतीजा अपना, वरना इन हाथों की लकीरों में रखाई क्या है. एक वेळेस काय होतं असंच, एक 10 मजली बिल्डिंग बांधल्या जाते आणि त्या बिल्डरला इतका नफा होतो की जवळपास 10 करोड रुपये नफा होतो. आणि तो बिल्डर काय म्हणतो की बा 1 लाख रुपयांनी एक फ्लॅट मी बक्षीस देत आहे, पण अट एक आहे की 10व्या मजल्यावरून पहिल्या मजल्यावर तिथे मोठी सर्कसमध्ये नेट बांधते तशी नेट बांधली राहते. त्या नेटवर जर तो वरून पडला, आणि तुम्हाला माहिती आहे सर्कस तुम्ही सगळ्यांनी पाहिली, जोकर 10 वेळा 5 वेळा असा जम्प करतो आणि मग खाली उडतो तो नेटच्या, मरत नाही. सगळेजण जातात तिथे आणि 10व्या मजल्यावरून पाहतात की 1 लाख रुपयाने एक फ्लॅट भेटणार राहतो. सगळेजण वर जाऊन पाहतात असे, अरे बाप मेलो तर. मग सोबत अर्चना असते, तेव्हा अर्चनाला निलिमाला म्हणते, अर्चना तू मारणं उडी. हो मी मेलीच चालते, तू नको मरू. म्हणजे एवढे जमलेले सगळे पाहतात. अरे बाप, कोणीच उडी मारत नाही. पण एक सरदारजी येते आणि उडी मारते. सरदारजी उडी मारते, तो खालीवर त्या नेटच्या होतो. सरदारजीला मोठ्या यादी काढतात. असं मोठं स्टेज राहते, भगत मॅडम बसले राहतात. भगत मॅडमच्या हस्ते त्यांना सर्टिफिकेट द्यायचं असते. सरदारजीला वाजत गाजत आणतात वर स्टेजवरती. सरदारजीला 1 लाख रुपयांनी फ्लॅटचा चेक आणि फ्लॅटचे डॉक्युमेंट देतात आणि सरदारजीला सगळेजण प्रश्न विचारतात. सगळे पत्रकार बसले राहतात आणि सरदारजीला प्रश्न विचारतात, सरदारजी आपने तो बहुत कमाल करके दिखाया, 10वें मंजिल से छलांग आपने मार दी, इतना हुरूर इतना जुनून आप में कहाँ से आ गया. तर ते म्हणतात की सरदारजी खूपच रागात असतो. तो एक वेळा त्या बक्षिसाकडे पाहतो, एक वेळा भगत मॅडमकडे पाहतो, एक वेळा सगळ्या ऑडियन्सकडे पाहतो. इतका रागात असतो की काय विचारतात. मग सगळे पत्रकार विचारतात की बा क्या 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 राज है सरदारजी, इतने दूर से आपने छलांग मार दी. तर सरदारजी असं म्हणतो, ये बख्शीस गया चूल्हे में, पहले मुझे ये बताओ कि ऊपर से मुझे धक्का किसने मारा. फक्त धक्का मारायसाठी मॅडम आल्या आहे. काय घ्यायचं काही नाही घ्यायचं आहे तुम्ही पहा, आता ठरवा कसं करायचं. आपल्याला आपलं आयुष्य करायचं आहे काय तर ते पहा, नाही तर सदा सर्वदा योग तुझा चालू ठेवा. काही मला म्हणायचं नाही. पण मला असं वाटते की आमच्या विद्यापीठातून आमचे चांगले विद्यार्थी हे घडले पाहिजे, ज्यांनी नॅशनल लेवलवरती इंटरनॅशनल लेवलवरती नाव केलं पाहिजे. काही लोक आंतरप्रिनर बनले पाहिजे, काही मोठे इंडस्ट्रियलिस्ट बनले पाहिजे, ज्या माध्यमातून या 10 लोकांना त्यांनी रोजगार दिला पाहिजे. अशा प्रकारचं एक ब्रीदवाक्य आमचं जे आहे आमच्या विभागाचं ते लिहिलं नाही मला असं वाटतं यांनी.
आमचं विभागाचं असं एक घोषवाक्य आहे, अनरीच टू रीच. म्हणजे जे लोक अनरीच आहे, ज्यांना माहीत नाही, त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचा. म्हणून या विभागामार्फत जे जे कार्यक्रम होतील त्याच्यासाठी नक्कीच भाग घ्या. सगळ्यांना आमच्या व्हॉलेंटियर्सला विनंती आहे की एक एक हाफ पेज सगळ्यांना इथे वाटून द्या. आपापलं नाव लिहून मला आता तुम्ही देऊन टाका, म्हणजे लगेच उद्या 11 वाजता तुमचे सर्टिफिकेट देईल. तुमच्या सगळ्यांच्या आता सर जर आले पुण सर तर ते खूप वेळ लावतील आभार प्रदर्शन करायला. म्हणून मी मॅडमचे पर्सनली आभार व्यक्त करतो. मॅडम आल्या आणि त्यांनी दिवसभर आपल्याला हे टेक्निक जे आहे ते समजून सांगितलं. ही सुरुवात आहे. निश्चित मॅडम आपले खूप खूप धन्यवाद. आणि उपस्थित सर्व मोठी मोठी मान्यवर मंडळी आमची बसलेली आहे. आमच्या त्या योगाच्या मॅडम पण आल्या. या इकडे तुमचंही स्वागत मॅडमच्या हस्ते करून घेऊया. यांनी आमच्याकडे PG डिप्लोमा इन योगा थेरपी या वयात केला आहे. जोरदार टाळ्या वाजवायचं. आणि म्हणून मी म्हटलं तुम्ही की अनरीच टू रीच, आमचं जे डिपार्टमेंट आहे ते अनरीच टू रीच. एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. ह्या आमच्या PG डिप्लोमाच्या विद्यार्थिनी आहे. तुमचं वय सांगून. 76 वर्ष आहे माझं. 76 वर्षाचं वय आहे. म्हणजे आता सगळ्या ह्या मुली बसल्या आहे ना, जास्तीत जास्त 20 किंवा 22 वर्षाचे असत, त्याच्यात चौपट करा, एवढं वय यांचं आहे. आणि त्या आमच्या विभागाच्या विद्यार्थिनी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की आम्ही कुठपर्यंत लोकांना शिकवत असेल. म्हणून तुमचे सर्वांचे या प्रसंगी आपण उपस्थित झाला याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. काहीतरी इथून घेऊन जा अशी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आम्ही धन्य झालो ना तुमचे विद्यार्थी. माझ्या दुप्पट वय आहे, त्यांचा विद्यार्थी माझा विद्यार्थी मॅडम आहे. जेवणानंतर ज्यांनी नाव दिलेले नव्हते फक्त त्यांनीच नाव द्यायचे आहे. पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी गर्दी करू नका, ठीक आहे. ज्यांचे नाव सर्वात शेवटी राहिलेले होते अशा 8 ते 10 विद्यार्थी आहेत मे बी, फक्त त्यांनीच नाव द्या. बाकीच्यांचे नाव इथे नोट केलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.